ओके, आजचं आपलं 36 लेक्चर. आज आपण अर्थक्वेकला सुरू करणार आहे. आतापर्यंतचं ग्रॅव्हिटी अनालिसिस आणि बाकी सगळे डाऊट सेशन आपलं क्लिअर झालंय. तर मी एक छोटी पीपीटी केली आहे आणि मला युट्यूबचा एक व्हिडिओ आहे छोटासा, मला तो आवडला. सिम्पल आहे अर्थक्वेक अंडरस्टँड करण्यासाठी. सो आधी मी पीपीटी दाखवते, ट्राय करते की त्याच्यातनं तुम्हाला थोड्या तरी गोष्टी क्लिअर होतील. आजच्या सेशनमध्ये मी जे घेणार आहे ना, त्याच्यामध्ये फक्त बेसिकली हा टॉपिक हायलाइट करणार आहे की अर्थक्वेक बेसिकली असतो काय, अर्थक्वेक जनरेट होतो कसा, अर्थक्वेकमुळे इफेक्ट काय काय होतात. आतापर्यंत झालेल्या अर्थक्वेकमध्ये म्हणजे पास्ट इंडिया किंवा आउट ऑफ इंडिया जे पण अर्थक्वेक झाले, तर त्याच्यामध्ये कंडिशन काय काय होती, किंवा मी एक फोटो पिक्टोरियल हे दाखवणार आहे. याच्यामध्ये जास्त मी डीपमध्ये जात नाहीये की बाबा ती थेअरी कशी सुरू झाली किंवा मग काय करावं लागतं आणि काय असं नाही. जेवढं मॅन्डेटरी आहे तेवढं मी फक्त हायलाइट करण्याचा प्रयत्न करते. बाकी उद्याच्या सेशनमध्ये मग मी तुम्हाला सांगेन की आज जे सेशन आपलं स्टॉप होईल याच्यामध्ये फक्त बेसिकली व्हॉट व्हॉट इज अर्थक्वेक हे मेन मेन माझं टॉपिक आहे. उद्याच्या सेशनमध्ये माझं सुरू होईल की जेव्हा तुम्ही डिझाइन करता बिंग अ स्ट्रक्चरल कन्सल्टंट, हा अर्थक्वेक आपण आपल्या स्ट्रक्चरमध्ये घेताना किंवा आपल्या स्ट्रक्चर लोडिंगमध्ये ते अप्लाय करताना काय काय सिच्युएशन्स कन्सिडर करावं लागतात, कसं कसं आपण अर्थक्वेक देणार आणि कुठले कुठले मेन मेन पॅरामीटर्स आहेत ज्याचा आपल्याला विचार करायचा. ठीक आहे. सो मी आता एक स्लाइड फक्त शेअर करते. स्लाइड दिसते सगळ्यांना? ओके. आता सो फर्स्ट, व्हॉट इज अर्थक्वेक? मेन क्वेश्चन आपला, अर्थक्वेक म्हणजे काय? तुम्हाला काय वाटतं व्हॉट इज अर्थक्वेक म्हणजे काय? तुमच्या भाषेमध्ये तुम्ही सांगा की तुम्हाला काय वाटतं अर्थक्वेक म्हणजे काय? किंवा अर्थक्वेक हे नाव ऐकल्यावरती पण तुम्हाला काय फील होतं? जमिनीची हालचाल. जमिनीची हालचाल. ओके. अजून? बोलत त्याशिवाय कळणार नाही, कारण अर्थक्वेक हा टॉपिक थोडासा वास्ट आहे. त्यामुळे मी ट्राय करते की थोडं नॉर्मल लेमॅन लँग्वेजमध्ये आपण शिकूयात. टेक्निकल टर्म्स न यूज करता. ठीक आहे. सो नेक्स्ट इज, आता अर्थक्वेक म्हटलं की तुमच्या डोळ्यासमोर मे बी असं होऊ शकतं की ते बरोबर आहे की तुम्ही जे सांगितलं की ग्राउंड शेकिंग होतं दॅट्स परफेक्टली फाईन. पण अर्थक्वेक म्हटलं की जर तुम्ही त्याच्या स्ट्रक्चरवरती जर चेक केलं की स्ट्रक्चरमध्ये त्याचं काय बेनिफिट होईल किंवा त्याचं काय लॉसेस होतील किंवा अर्थक्वेक आल्यानंतर काय होऊ शकतं, तर हे पिक्चर तुम्हाला त्याच्याबद्दल इन्फॉर्मेशन देऊ शकतो. सो तुम्ही जी बिल्डिंग बांधली असेल 6-7 मजली, ठीक आहे, त्याच्यामध्ये अर्थक्वेक तुम्ही कन्सिडर केला नसेल किंवा प्रॉपर डिटेलिंग त्याचं केलं नसेल, म्हणजे मे बी तुम्ही अर्थक्वेक फोर्स लावला, अर्थक्वेकला पण तुम्ही डिझाइन केलं असेल, पण डक्टिलिटीसाठी जे पण आपल्याला डिटेलिंग वगैरे करायचं असतं ते जर तुम्ही केलेलं नसेल, तर एक एक अर्थक्वेकच्या शेकमुळे पूर्ण बिल्डिंग तुमची कोलॅप्स होऊ शकते. जस्ट इमॅजिन करा की या बिल्डिंगमध्ये किती लोक राहत होते. अचानक ग्राउंड शेक झालं आणि अचानक ती बिल्डिंग पडली. ओव्हर द नाईट सगळं कोलॅप्स झालं. ठीक आहे. तर आपलं हे पिक्चर आहे ना, हे थोडं डोळ्यासमोर ठेवा. हे रिअल लाईफचे मी फोटोज घेतलेले आहेत, Googleवरूनच घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये एवढं डीपमध्ये जात नाहीये, की सपोज आता सिरिया आहे किंवा मग तुमचं नेपाळ आहे किंवा भुज आहे. तर इथले मी अर्थक्वेकचे काही फोटो मी घेतलेले आहेत. पण त्याचं आता हे मी एवढं डिटेलमध्ये नाही सांगत, की ह्याचं इथं आलेलं तेव्हा ह्याचं काय इंटेन्सिटी होती, काय मॅग्निट्यूड होतं, किती जण एक्सपायर झाले, किती जण किती लॉस झाला किंवा काय झालं, हे एवढं डीपमध्ये मी जात नाहीये. पण जस्ट एखादा तुम्ही अंदाज बांधा, की अर्थक्वेक आल्यानंतर ॲक्चुअली होतं काय? ठीक आहे. आणि आता थोडंसं लेमन ॲज वेल एज स्ट्रक्चरल कन्सल्टंट या पॉइंट ऑफ व्ह्यूनी तुम्ही आता या गोष्टीकडे बघायला शिका. सो हेच मोटिव्ह आहे आपलं हे शिकण्यामागचं. सो नेक्स्ट स्लाईड इज बेसिकली व्हॉट इज अन अर्थक्वेक. जे तुम्ही सांगितलं ते एकदम परफेक्ट आहे, काही चुकीचं नाहीये. तर ॲक्चुअली अर्थक्वेक इज नथिंग बट द शेकिंग किंवा मग रोलिंग ऑर सडन शॉक ऑफ द अर्थ सरफेस मीन्स ऑफ, म्हणजे ते कशामुळे होतं, तर व्हायब्रेशन क्रिएट होतात ड्यू टू द रॅपिड एनर्जी रिलीज. म्हणजे ह्याच्यासाठी मी एक पुढचं हे दाखवते. हे हे जे रिलीज होते, म्हणजे जे हे स्ट्रेसेस रिलीज होतात, ह्या एक्स्ट्राच्या ज्या एनर्जी रिलीज होतात, हे कुठनं होतं? दिस इज अ नॅचरल वे. हे आपल्या हातामध्ये नाहीये. ठीक आहे. सो अर्थक्वेक कधी येणार आहे, काय येणार आहे, कसा टाईपमध्ये येऊ शकतो? आपण आत्ता बसलोय, क्लास चालू असताना पण अर्थक्वेक येऊ शकतो. आपल्याला काहीच माहीत नाही. सो दिस इज व्हेरी नॅचरल थिंग. राइट. सो अर्थक्वेक कॅन बी फेल्ड ओव्हर लार्ज एरिया, म्हणजे खूप मोठ्या मासवरती तुम्ही ते एक्सपेक्ट हे करू शकता. लाइक मी आता इथं बसले, तुम्ही तुमच्या घरी बसले, आपल्यातलं डिस्टन्स थोडंसं वेगळं आहे. मे बी तुम्ही 200 किलोमीटर माझ्यापासून लांब आहे. तर मला इथं फील होत असेल, तर तुम्हाला पण मे बी तिथं फील होईल. ठीक आहे. पण हे एक 1-2 मिनिटासाठीच असतं. म्हणजे त्याचा टाईम कमी असतो. पण त्याचा जो रीच असतो तो बराच मोठा असतो. लार्ज एरियावरती तो ऑक्युपाय करतो. ठीक आहे.
तर अर्थक्वेक्स कॅनॉट बी प्रेडिक्टेड. ते मी आता तुम्हाला बोललेच, की आपण ते सांगूच नाही शकत. सो बेसिकली आता इमॅजिन करा एक नॉर्मल पाणी आहे. संथ त्याच्यावरती तुम्ही म्हणजे प्लेन आहे त्याच्यात काहीच नाही. तुम्ही एक दगड घेतला आणि त्याच्यामध्ये टाकलं. काय होईल? तर तुमच्या अशा वेव्हज क्रिएट होणार. हे तर एकदम तुमच्या डोळ्यासमोरच येत असेल, की तुम्ही दगड टाकलं की तुम्हाला काय होणार आहे? दीज आर द वेव्हज, राइट? मग अर्थ सर्फेसमध्ये पण तेच होतं. जो तुम्ही दगड टाकला ना, तर इथे दगड टाकायला तसं आपण नाही टाकू शकत. म्हणजे इन्स्टेड ऑफ दगड तिथं काय होतं, की एक एनर्जीचा किंवा एक सडन शॉक असे क्रिएट होतात किंवा इतकं स्ट्रेस क्रिएट होतो, एनर्जी एवढी क्रिएट होते, की जिथे तुम्ही दगड टाकला ना, तिथंच तुमचं सगळ्यात जास्त कॉन्सन्ट्रेशन असणार आणि मग ते हळू-हळू स्प्रेड होत जाणार. बरोबर? सेम तसंच आपल्या अर्थक्वेकच्या कंडिशनमध्ये होतं. म्हणजे आपण जे राहतो ना, ते आपण या सरफेसवर राहतो. सो धिस सरफेस इज कॉल्ड एज ॲक्चुअली क्रस्ट. ठीक आहे. क्रस्टच्या एक्झॅक्ट खाली जे असतं ना, दॅट इज अ मेंटल. त्याच्या खाली आतमध्ये जे असतं ते असतं आउटर कोर. त्याच्या आत सगळ्यात सेंट्रल पार्ट जो असतो अर्थचा दॅट इज अ इनर कोर. सो इनर कोर एकदम हॉट असतं. जसं-जसं तुम्ही बाहेर येणार टुवर्ड्स युअर क्रस्ट, तसं-तसं तुमचं टेम्परेचर कमी होणार. आता इमॅजिन करा की एक्झाम्पल म्हणजे हे आपण ह्याच्यात पण बघितलं होतं बघा, स्टीलचं मी तुम्हाला सांगत होते ना, टॉर आणि एच-वाय-एस-डी वगैरे. तर ते कसं दिसत होतं ना, सेम ती कंडिशन आहे. ठीक आहे. सो जे पण काही कंडिशन म्हणजे कुठं होणार आहे हे सगळं? इनर कोरमध्ये काहीतरी चेंजेस होणार आहे. कुठेतरी खूप स्ट्रेसेस क्रिएट होणार, एनर्जी रिलीज होणार. एनर्जी रिलीज झाल्यामुळे काय होणार? सेम जसं इथं झालं, तसं इथं वेव्हज क्रिएट होणार. वेव्हज क्रिएट होऊन ते कुठेतरी इथं क्रस्टला हॅम्पर करणार आणि क्रस्टला हॅम्पर झाल्यामुळे मग ते आपल्याला फील होणार, की बाबा आता व्हायब्रेशन आले आणि किंवा आता शेकिंग झालं म्हणजे आता इथे अर्थक्वेक आला. आपल्याला कसं कळणार ना अर्थक्वेक आला हे कधी समजतं? ग्राउंड शेक होते. ग्राउंड शेक होण्यामागचं रिझन काय? की तुमची जी एनर्जी ट्रॅव्हल आहे, जे आतमध्ये काही चेंजेस झालेले आहेत, त्याच्यामुळे त्या ज्या वेव्हज ट्रान्सफर होणार आहे. जसं तुम्ही पाण्यामध्ये दगड टाकला, तर हे जसे वेव्हज इथे क्रिएट झाले, तसंच इथं पण वेव्हज क्रिएट होणार आणि त्या क्रिएट झालेल्या वेव्हज क्रस्टला कुठेतरी त्या स्ट्राईक करणार किंवा क्रस्टला कुठेतरी ते पास करणार. मग आपल्याला ते रिअलाईज होणार, की तिथं शेकिंग झालं किंवा तिथे थोडंसं रोलिंग झालं, काहीतरी शॉक फील झाला. असं काहीतरी होईल आणि मग तिथे आपल्याला आपण सांगू शकतो, की इथं अर्थक्वेक आला, राइट? नाऊ नेक्स्ट. सो अर्थक्वेक्स कॉन्स्टिट्यूट वन ऑफ द वर्स्ट नॅचरल हॅझार्ड्स which often turn into disaster, causing widespread destruction and loss to human life. बरोबर म्हणजे हा शॉक कधी येईल काहीच सांगता येत नाही. आणि हा शॉक जर जोरात असेल किंवा कसा म्हणजे आता त्यात डिपेंड्स की कुठं काय येते ते. सो ते पूर्ण एक तर तुमचं डिस्ट्रक्शन तर करणारच आहे. प्लस तुमच्या ह्युमन लाईफला पण तिथे लॉस करू शकतो. ठीक आहे. सो द इफेक्ट ऑफ अर्थक्वेक व्हॅरी अपॉन द मॅग्निट्यूड अँड इट्स इंटेन्सिटी. म्हणजे किती इंटेन्सिटीचा तो अर्थक्वेक होता आणि त्याचं मॅग्निट्यूड काय होतं. ह्या 2 गोष्टीवरती अर्थक्वेकचे इफेक्ट डिपेंडंट असतात. आता मॅग्निट्यूड काय असतं, इंटेन्सिटी काय असते, त्याच्या टर्मिनॉलॉजी काय आहेत, कसं मोजतात, काय मोजण्यासाठी त्याचं हे आहे. जसं आपलं बॉडी टेम्परेचर मोजायचं असेल, तर आपण थर्मोमीटर घेतो. त्याचं आपल्याला युनिट माहिती आहे. तसंच इथे मॅग्निट्यूड तुम्ही कसं मोजणार किंवा इंटेन्सिटी काय असते, हे मी आता अपकमिंग स्लाईडमध्ये एक गोष्टी ओपन अप करत जाईन. ठीक आहे. Earthquakes occur every now and then all around the world except in some places where earthquakes occur rarely. ॲक्चुअली आपण आता बसलोय ना, तर आता या मोमेंटला पण कुठेतरी शेकिंग चालू असणार आहे. मे बी आपल्या इथं पण होत असेल, पण आपल्याला ते फील होत नाहीये. कारण त्याचं तेवढं मॅग्निट्यूड नाहीये, तेवढी इंटेन्सिटी नाहीये. ठीक आहे. सगळ्यात जास्त इंटेन्सिटी कुठं फील होणार आहे, सगळ्यात जास्त मॅग्निट्यूड कुठं असणार आहे, ते पण आपण पुढे कव्हर अप करू, की अर्थक्वेक सपोज आला, तर कुठल्या एरियामध्ये सगळ्यात जास्त फील होतो. मॅक्सिमम होतं. आता तुम्ही इथे इमॅजिन केलं, तुम्ही ते दगड टाकलं. ठीक आहे. तर सगळ्यात जास्त जे स्ट्रेस क्रिएट होणार आहे, ते इथं होणार आहे. बरोबर. जसं-जसं तुम्ही इथनं ह्या वेव्हजपासून लांब-लांब जाणार सपोज मी या एकदम एक्स्ट्रीम एंडला असेल, तर इथं जी इंटेन्सिटी आहे ना, ती इंटेन्सिटी मला इथे मिळणार आहे का? नाही. का? कारण तुमचं हे जे डिस्टन्स आहे ना, हे डिस्टन्स तुमचं थोडंसं तुमच्या सेंटरपासून थोडंसं जास्त आहे, लांब आहे. ठीक आहे. सो जसं इंटेन्सिटी तुमची इंटेन्सिटी वर्ड नाही वापरत मी मॅग्निट्यूड वर्ड वापरते. सो इंटेन्सिटी विल बी कॉन्स्टंट. म्हणजे तुम्ही जो इथे दगड टाकला त्याचा जो प्रेशर होता ना, तो प्रेशर कॉन्स्टंट आहे थ्रू फक्त त्या प्रेशरचं जे इफेक्ट येणार आहेत ना, ते जसं-जसं तुम्ही डिस्टन्स लांब-लांब जाणार आहे, तसं-तसं त्याचं इफेक्ट जो मॅग्निट्यूड आहे, तो फक्त कमी असणार आहे. सो इमॅजिन करा, की इथं सपोज तुम्ही दगड टाकला, तर ह्याच्या आजूबाजूला जेवढं रिजन आहे ना, तिथं सगळ्यात जास्त फील होण्याचे चान्सेस आहेत. जसं-जसं तुम्ही तिथून बाहेर जाणार, इंटेन्सिटी एकच आहे. ठीक आहे. ॲक्शन एकच आहे. रिझल्ट फक्त व्हॅरी होऊ शकतात. ठीक आहे. जसं तुम्ही इकडे सपोज तुमचं स्ट्रक्चर इथं कुठेतरी आहे. तर इथं मे बी एवढे व्हायब्रेशन्स फील नाही होणार, जेवढे इथं होणार आहे. बिकॉज तुमचा फोर्स किंवा जो सेंटर ऑफ ॲक्शन होती ती इथं आहे. कळतंय? सो धिस इज इंटेन्सिटी अँड धिस इज मॅग्निट्यूड. ठीक आहे. मी पुढे ते कव्हर अप करतेच आहे.
सो द डिव्हास्टेशन ऑफ सिटीज अँड टाउन्स इज वन ऑफ द इफेक्ट ऑफ अर्थक्वेक. सो अर्थक्वेकमुळे बेसिकली डिस्ट्रक्शनच होतं. जर तुमचं स्ट्रक्चर नीट नसेल किंवा असेल, व्हॉट एव्हर इट मे बी, स्ट्रक्चर चांगलं असून पण जर एकदम तुमच्या स्ट्रक्चरच्याच खाली इमॅजिन करा, तर इथंच तुमचं स्ट्रक्चर ह्याच्यावरती आणि डायरेक्ट तुमच्या स्ट्रक्चरच्या खालीच एकदम हाय इंटेन्सिटीचा अर्थक्वेक आला, तर तुम्ही किती प्रॉपर डिझाइन केलं असेल, तर ते डिस्ट्रक्शन होणारच आहे. ठीक आहे. सो बीइंग अ स्ट्रक्चरल कन्सल्टंट आपल्याला थोड्या गोष्टी अ, डोक्यात ठेवाव्या लागतील. डिझाइन करण्यासाठी फिलॉसॉफीज काहीतरी वापराव्या लागतील. सो अर्थक्वेकच्या पुढच्या स्लाइड्समध्ये ते आपण हळू एक, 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 एक कव्हर अप करूया. सो नेक्स्ट इज सो व्हॉट इज द इफेक्ट ऑफ अर्थक्वेक? सो अर्थक्वेकमध्ये जर चेक केलं, तर अर्थक्वेक्स आर द नॅचरल हझार्ड, जे मी एकदा सांगितलं. सो इफ ट्रिमर ऑफ हाय मॅग्निट्यूड टेक्स प्लेस, इट कॅन कॉज हेवी डॅमेज टू द लाईफ अँड प्रॉपर्टी ऑफ पीपल. ठीक आहे. सो द फॉलोइंग आर द इमिजिएट हझार्डस इफेक्ट ऑफ द अर्थक्वेक. म्हणजे अर्थक्वेक झाल्यानंतरचे काय काय इफेक्ट होऊ शकतात. एक तर ग्राउंड शेक होणार, डिफरन्शियल ग्राउंड सेटलमेंट होऊ शकतं, लँड अँड मड स्लाइड्स होऊ शकतात, फायरमुळे पण होऊ शकतं, ग्राउंड लर्चिंगमध्ये पण होऊ शकतं, अव्हलांचेसमध्ये पण होऊ शकतं. अव्हलांचेस म्हणजे तुमचे जे आईस असतं ना, बर्फ म्हणजे हिमालयन ह्याच्यामध्ये जे असतं ना, तर ते कुठेतरी तुमचं घसरतंय किंवा तिथं कुठेतरी शेकिंग होते आणि ते सॉर्ट ऑफ तिथे पण काय बोलतो बरं आपण, जे हिमालयनमध्ये मोस्टली हे तुम्हाला दिसेल, कारण तिथेच बर्फ जास्त आहे ना, सो ते आयसिंगमुळं पण जे अर्थक्वेक होऊ शकतात तिथे पण. ग्राउंड डिस्प्लेसमेंटमुळे रस्ते पण ब्रेक होऊ शकतात. नेक्स्ट इज फ्लड फ्रॉम डॅम, त्याच्यामुळे पण होऊ शकतं. स्ट्रक्चरल कोलॅप्स होऊ शकतं आणि त्सुनामी. सो वन जर चेक केलं, तर इथं काहीतरी ग्राउंड शेक झाल्यामुळे हे होऊ शकतं. म्हणजे इथं आता ही बिल्डिंग स्टॅग्नंट आहे बघा. मे बी ग्राउंड इथलंच कुठलंतरी जोरात शेक झालं असेल, की हे खालीच कोलॅप्स झालं. तर तुम्ही स्ट्रक्चर कितीही कसंही बांधलं ना, जस्ट इमॅजिन करा, फोटोवरनं फील करा गोष्टी, की तुम्ही बांधलं आणि आज बांधलं, तुम्ही साईट चेक करून घरी घरी पण आला कास्टिंग वगैरे करून आणि रात्री तुम्हाला कळलं, की तुमची बिल्डिंग पडली. समजलं? म्हणजे हे एवढ्या एक्स्ट्रीम लेव्हलपर्यंत तुम्हाला इफेक्ट दिसू शकतात, राइट? जर तुमचं डिफरन्शियल ग्राउंड सेटलमेंट असेल किंवा झालं असेल किंवा लँड आणि मड स्लाईड वगैरे काही झालं असेल, तर तुम्हाला अशा टाईपचा पिक्चर पण बघायला लागेल तुमच्या लाईफमध्ये. फायरमुळे पण असे अर्थक्वेक्स क्रिएट होतात. ठीक आहे. नेक्स्ट इज डॅम फेल्युअरमध्ये पण असं होऊ शकतं. नेक्स्ट इज जर तुमचं रोडचं म्हणजे ग्राउंड डिस्प्लेसमेंट झाली असेल, तर तुमचे रोड पण असे ब्रेक होऊ शकतात. तुमची गाडी इथेच चालली आणि एकदमच हे झालं, एकदमच फेल्युअर झालं. तर ही पण कंडिशन होऊ शकते त्या केसमध्ये. नेक्स्ट इज मी आता तुम्हाला सांगितलं सुनामीचं आणि धिस इज युअर जे तुमचं अव्हलांचेस आहे म्हणजे तुमचे हिमालयन ह्याच्या टेरिटोरीमध्ये मोस्टली हे होणार, की तुमचे डोंगर असे आत्ता आहेत आणि अचानकच तिथं अशी गॅप पडली. ठीक आहे. सो दीज आर द ॲक्चुअली मेजर इफेक्ट्स ऑफ अर्थक्वेक. सो अर्थक्वेकमुळे बेसिकली काय-काय होणार आहे त्याचे इफेक्ट जर बघितले तर लॉस ऑफ लाईफ अँड प्रॉपर्टी, राइट? डॅमेज टू ट्रान्सपोर्ट सिस्टम, कारण रोड्स आणि रेल्वेज, हायवेज, एअरपोर्ट्स, मरीन हे सगळंच अफेक्ट होऊ शकतं तुमचं. डॅमेज टू इन्फ्रास्ट्रक्चर, हे तर बट ऑब्व्हियस आहे, कारण तुमचं सगळंच हे जे पार्ट मी तुम्हाला सांगते, धिस इज नथिंग बट द इन्फ्रास्ट्रक्चर ऑफ अवर कंट्री ऑर वर्ल्ड. चान्सेस ऑफ फ्लड्स म्हणजे दॅट डेव्हलप इन डॅम्स, म्हणजे फ्लडमुळे ते क्रॅक्स आणि हे बाकी गोष्टी डॅममध्ये होणार, सो डॅम पण फेल्युअर होऊ शकतात. चान्सेस ऑफ फायर शॉर्ट सर्किट, म्हणजे अर्थक्वेकमुळे फायरचं शॉर्ट सर्किट पण होऊ शकतं. कम्युनिकेशन आपलं डॅमेज होऊ शकतं, कारण हे जर एवढ्या गोष्टी होणार असेल, तर त्या वायर पण काही टिकणार नाहीयेत, बरोबर? सो कम्युनिकेशन तुमचं डॅमेज होऊ शकतं फुल्ली. वॉटर पाईप, सिवेज पाईप ते पण डिस्टर्ब होऊ शकणार आहे. इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटीज ज्या आहेत, लाइक ॲग्रीकल्चर, इंडस्ट्री, ट्रेड अँड ट्रान्सपोर्ट आर सिव्हिअरली अफेक्टेड. सो बेसिकली जर तुम्ही इथं चेक केलं ना, तर तुमच्या पूर्ण कंट्रीचं इतकं नुकसान होणार आहे, की जी इकॉनॉमी आपण म्हणतो ना, कंट्रीची जी इकॉनॉमी आहे, तीच पूर्ण इथे हॅम्पर होते. अपार्ट फ्रॉम धिस सगळ्यात मेन तर आहे लॉस ऑफ लाईफ, व्हिच इज व्हेरी डेंजरस. ॲट अ टाईम 300-400 लोकं एक्सपायर होणार. एवढं एवढं याच्यामध्ये पॉवर आहे, म्हणजे एवढं तो डिस्ट्रक्टिव्ह आहे. ठीक आहे. सो सगळेच डिस्ट्रक्टिव्ह नाहीयेत, बट डिझाइन तुमचं कशाला असतं? आता आता नेक्स्ट क्वेश्चन तर आपल्या डोक्यात हा येईल. मी तुम्हाला आत्ताच बोलले, की तुम्ही ही स्लाइड्स बघताना इमॅजिन करा, की तुम्ही दोन्ही वेनी, दोन्ही ॲस्पेक्टनी चेक करा. लाइक यू आर द स्ट्रक्चरल कन्सल्टंट अँड फर्स्ट यू आर द ह्युमन बीइंग. नॉर्मल ह्युमन बीइंग आहे. तुम्हाला सिव्हिलची काही बॅकग्राऊंड नाहीये. आणि सेकंड ॲस्पेक्ट तुमचं असलं पाहिजे, आता मी स्ट्रक्चरल कन्सल्टंट आहे, तर मी ह्याला कसं टॅकल केलं पाहिजे, राइट? मग माझं टार्गेट काय असलं पाहिजे? मग मी डिझाइन करताना काय-काय केलं पाहिजे? ह्याच्यातच तुम्हाला ते आन्सर्स मिळून जातील, जर तुम्ही स्लाइड्सकडे नीट थोडंसं ऑब्झर्व्ह केलं तर. सो नाऊ देअर आर डिफरंट टर्मिनॉलॉजीज. कशाला काय म्हणतो हे नावं. जसं मी मगाशी बोलले, तुम्ही पाण्यात दगड टाकला. तर दगड टाकला, तो मधला जो पॉइंट होता त्याला आपण फोकस म्हणतो.
आणि तिथे तुम्ही टाकलं. सो अर्थक्वेकमध्ये ते कसं दिसणार आहे? सो इन फर्स्ट स्लाईड इफ यू सी, इथं तुमचा फोकस आहे. म्हणजे हे नॉर्मल तुमचं टेरेन होतं आधी, ग्राउंड होतं, ठीक आहे. इथं कुठेतरी स्ट्रेसेस क्रिएट झाले, एनर्जी क्रिएट झाली. त्या एनर्जीमुळे काय झालं, इथलं आता हे रॉक आहे. रॉक किंवा सॉइल स्ट्राटा जो पण असेल तो, जमीनच आहे ना हे. तर ह्याच्यामध्ये कुठेतरी इकडची जमीन आणि इकडची जमीन जो पॉइंट आहे, त्या पॉइंटच्या आजूबाजूची जमीन एकमेकावरती काय करणार? फोर्सेस क्रिएट करणार. पार्टिकल्स एकमेकांवरती फोर्सेस क्रिएट करणार, स्ट्रेसेस क्रिएट करणार. कुठेतरी ते घासणार एकमेकांवरती, ठीक आहे. सो ती एनर्जी आहे ना, ॲक्चुअली ती पास होणार. ठीक आहे. सो त्यातली जी 90% एनर्जी आहे ना, ती 90% एनर्जी हा एक जो तुम्हाला लाईन दिसत असेल, दिस लाईन इज कॉल्ड एज ॲक्चुअली फॉल्ट. फॉल्ट म्हणजे काय, की इथं जे तुमचं स्ट्रेस क्रिएट झालंय, इथं ज्या पण एनर्जी रिलीज झाल्या त्या पॉइंटला, त्या पॉइंटमुळे आजूबाजूची जी जमीन होती किंवा आजूबाजूचे जे तुमचे सॉइल पार्टिकल्स किंवा जे पण काही असेल ते, ते ह्याच्यामध्ये स्ट्रेसेस क्रिएट झाले. ते त्याला विथस्टँड करू नाही शकले म्हणून इथे एक क्रॅक एक्सपांड झालं. ठीक आहे. मग हा क्रॅक असा जाईल वी डोंट नो कसा पण जाऊ शकतो. तर हा जो क्रॅक एक्सपांड झाला ना, त्या क्रॅक एक्सपांड होण्यासाठी किंवा तो क्रॅक एक्सपांड झाल्यामुळे ह्यातली जी टोटल फोकसमधली जी 90 सपोज ह्याला इमॅजिन करा 100% एनर्जी इथं रिलीज झाली. 100%चा इथं फोर्स अप्लाय झाला होता इंटरनल, ठीक आहे. त्यातलं 90% तर ह्याच्यातच जातं. 90% हा जो तुम्हाला क्रॅक फॉर्म झाला ना, त्याच्यामध्येच 90% गेलं. राइट? मग राहिलेलं जे 10% आहे ना, ते इन द फॉर्म ऑफ वेव्हज हे तुम्हाला जे सर्क्युलर वेव्हज दिसतात, तर त्या इन द फॉर्म ऑफ वेव्ह जी राहिलेली 10% एनर्जी आहे, ती एनर्जी कुठेतरी तुमच्या ग्राउंडला येऊन स्ट्राईक करणार. ठीक आहे? सो धिस इज द ही जी लाईन तुम्हाला दिसतीये, ती लाईन ह्याला आपण इंजिनिअरिंग टर्म्समध्ये आपण त्याला म्हणतो फॉल्ट. मेन कॉज तर फॉल्टच आहे. म्हणजे अर्थक्वेकचा सगळ्यात फर्स्ट अँड प्राईम मोस्ट इफेक्ट जर मी म्हटलं, तर दॅट इज अ फॉल्ट. फॉल्ट क्रिएट झाले त्याच्यामुळेच ॲक्चुअली सगळे अर्थक्वेक आणि कारण फॉल्ट क्रिएट झाले म्हणजे काय झालं, हा एक पूर्ण एक पीस होता. ठीक आहे. ह्याच्यामध्ये ती एनर्जी स्टोअर होत होती. ह्याच्यामध्ये ती एनर्जी क्रिएट होत होती आणि हे लीक झालं ना, धिस इज अ गॅप, धिस इज अ क्रॅक. म्हणजे काय झालं, अख्खा जो मास होता, त्या मासमध्येच हा एक क्रॅक जनरेट झाला. त्या क्रॅकमधनं ती एनर्जी रिलीज झाली, राहिलेली 10%. हा क्रॅक इतका इझिली फॉर्म नाही होत. ठीक आहे. हा क्रॅक फॉर्म होण्यासाठी 90% जी एनर्जी इथून बाहेर पडणार होती फोकसमधून, ती 90% एनर्जी हा फॉर्म करण्यासाठी गेली. मग हे फॉर्म केलं म्हणजे काय झालं, की तुमचं एकसारखं रॉक होतं, एकच मटेरियल होतं. त्याच्यामध्ये कुठेतरी फ्रॅक्चर क्रिएट झालं. त्या फ्रॅक्चरमुळे काय झालं, गॅप क्रिएट झाली. गॅप क्रिएट झाली म्हणून राहिलेली जी 10% एनर्जी होती, ती एनर्जी तिथनं बाहेर पडली आणि तिथनं बाहेर पडली आणि मग ती इन फॉर्म ऑफ वेव्हज ती आता तुमच्या ग्राउंडला ती कुठेतरी शेक करणार आहे. ते ग्राउंडला येऊन ती टच करेल. राइट? सो देअर आर डिफरंट टर्मिनॉलॉजीज. सो जिथनं सुरू होतं दॅट इज अ फोकस. त्या फोकसमुळे जी एनर्जी ट्रॅव्हल होणार आहे आणि त्याच्यामध्ये ते क्रॅक होणार आहे किंवा फ्रॅक्चर मिळणार आहे, दॅट लाईन इज कॉल्ड एज फॉल्ट. ठीक आहे. ज्या फॉर्ममध्ये एनर्जी तुमची ग्राउंडला येऊन मिळणार आहे, दॅट फॉर्म इज कॉल्ड एज दीज आर द वेव्हज. सो ह्याला आपण वेव्ह म्हणतो. ठीक आहे. सेकंड पिक्चरमध्ये पण तेच आहे. हा जो फोकस आहे, आता या एक्झॅक्ट फोकसच्या वरती परपेंडिक्युलर या फोकसच्या हा फोकस हा इंटरनल पार्ट झाला. या फोकसच्या एक्झॅक्ट वरती जर मी लाईन काढली, एलिव्हेशन लाईन जर काढली 3 डायमेन्शनमध्ये, तर तो पॉइंट जिथे तुम्हाला ग्राउंडवरती मिळेल, ठीक आहे. तर त्या पॉइंटला आपण म्हणतो इपिसेंटर. सो इपिसेंटर म्हणजे इथे दिलंय बघा, द पॉइंट ऑन द ग्राउंड डायरेक्टली अबोव्ह द फोकस. म्हणजे फोकसच्या एक्झॅक्ट वरती जो परपेंडिक्युलर पॉइंट मिळेल दॅट इज कॉल्ड इपिसेंटर. ठीक आहे. आणि जो फॉल्ट आहे, आता हा ग्राउंड तुमचा आधी एकच होता. ठीक आहे. इथून एनर्जी रिलीज झाली किंवा इथे स्ट्रेसेस क्रिएट झाले, इथे व्हायब्रेशन्स क्रिएट झाले किंवा इथं इंटरनली काहीतरी इश्यू झाले, की इथं खूप मोठ्या अमाउंटची एनर्जी क्रिएट झाली आणि त्या एनर्जीनी हा जो रॉक होता म्हणजे हा एक पार्ट आणि हा एक पार्ट त्याला सेपरेट करून टाकलं. ठीक आहे. इमॅजिन करा रॉकला ह्याने ब्रेक केलं या एनर्जीनी म्हणजे ही एनर्जी कुठल्या लेव्हलची असेल. दगड तोडणे ही साधी गोष्ट नाहीये. तुम्हाला पण माहिती आहे साइटवर जर तुम्हाला हार्ड रॉक मिळाला ना, काळा दगड जर मिळाला तर त्याला तुम्हाला ब्रेकर लावून पण तो ब्रेक नाही होत. जस्ट इमॅजिन करा, की हे तर पूर्ण त्यांनी तोडूनच टाकलं. स्टार्ट टू एंड म्हणजे टॉप टू बॉटम त्यांनी सेपरेटच करून टाकलं. सो जस्ट इमॅजिन द पॉवर ऑफ धिस एनर्जी व्हिच इस रिलीजिंग फ्रॉम द इनसाइड द अर्थ. समजलं? त्यामुळे ही कधी येईल, कुठे येईल काहीच सांगता येत नाही ना. ही इथं झाली. मे बी इथं पण होऊ शकते, इथं होऊ शकते, इथं होऊ शकते. वी डोंट नो. That is why it is called a natural behavior, right? This is a fault. नेक्स्ट इज हा जो झाला तुमचा अर्थ सर्फेस मी आता सांगितलं. एपिसेंटर तुम्हाला कळलं आणि ह्या वेव्हज क्रिएट झाल्या. सो वेव्हजमध्ये पण वेगवेगळे टाइप असतात. आता हे जे मी सर्क्युलर मोशनमध्ये दाखवलं, तर वेव्हज कुड बी ऑफ डिफरंट टाइप्स. मग त्याच्यात कुठल्या टाइपनी वेव्हज असतात, मग त्याला काय नावं असतात, मग त्यात 2, 4, 5, 6 ज्या पण काही वेव्हज असतील, त्यातली सगळ्यात सेफ कुठली किंवा सगळ्यात डिस्ट्रक्टिव्ह कुठली किंवा
काय होतं त्या वेव्हजमुळे, त्याला तशीच नावं का दिली आहे? सो हे आता वन बाय वन आपण चेक करू. ठीक आहे. सो फर्स्ट इज फोकस. सो फोकस इज नथिंग बट इट इज द पॉइंट ऑन द फॉल्ट. फॉल्ट लाईनवरच हे येणार. कारण जिथे तुम्ही काय म्हणतो आपण, जिथे तुम्ही पिन मारणार आहे ना, तिथूनच क्रॅकिंग एक्सपांड होणार आहे. सो ऑब्व्हियसली फोकस विल बी ऑन द फॉल्ट लाईन ओन्ली. जिथं क्रॅक एक्सपांड होणार आहे, तो क्रॅक ह्याच्यातनंच पास होणार आहे तुमच्या फोकसमधून. सो इट इज अ पॉइंट ऑन द फॉल्ट वेअर रप्चर ऑकर्स अँड द लोकेशन फ्रॉम विच सिस्मिक वेव्हज आर रिलीज्ड. बरोबर? कारण ह्याच पॉइंटपासून तुमच्या एनर्जी रिलीज होणार आहे. कारण इथनंच तुम्ही त्याला पाथ दिला, राहिलेल्या एनर्जीला ट्रॅव्हल करायला. इमॅजिन होतंय? समजतात का गोष्टी ह्या? ठीक आहे. Next is epicenter. So epicenter is nothing but the point on the earth surface which is directly above the source of the earthquake. म्हणजे जिथनं earthquake सुरू झाला त्याच्या एक्झॅक्टली वरची जो ग्राउंड वरचा पॉइंट आहे, दॅट इज कॉल्ड एपिसेंटर. नेक्स्ट इज सेस्मिक वेव्स. सेस्मिक वेव्ह म्हणजे काय झालं, द एनर्जी क्रिएटेड बाय द क्वेक, ठीक आहे, दॅट ट्रॅव्हल्स इन द वेव्स फॉर्म फ्रॉम द एपिसेंटर वेअर दे आर द स्ट्रॉंगेस्ट वन. म्हणजे तुमच्या इपिसेंटर पर्यंत म्हणजे ज्या एनर्जी ट्रॅव्हल होत आहेत ना, फोकस पासून इपिसेंटर पर्यंत ज्या एनर्जी तुमच्या ट्रॅव्हल होणार आहे. सो दिस इज नथिंग बट युअर सिस्मिक वेव्स. नेक्स्ट इज फॉल्ट. मी फॉल्टचं आत्ताच सांगितलं. सो फॉल्ट इज अ ब्रेक or a fracture between two blocks of the rocks in response to the stresses. हे का क्रिएट झालं? कारण इथे स्ट्रेसेस जनरेट झाले ना. स्ट्रेसेस जनरेट झाले, ते टॅकल नाही करू शकले. खूप जास्त टेन्शन क्रिएट झालं. त्याच्यामुळे हे कुठेतरी सेपरेशन आलं. सो दॅट सेपरेशन किंवा ते जे ब्रेकेज आहे, ते त्याला फ्रॅक्चर क्रिएट झालं. दॅट इज नथिंग बट द फॉल्ट. राइट? आणि हे ऑब्व्हियसली होण्यासाठी 2 ब्लॉक लागणार मिनिमम. एका ब्लॉकमध्ये कसं होईल ते? कुठेतरी किंवा एक जरी असेल, तर त्याला तो ब्रेक करणार. म्हणून तिथं मी कारण फॉल्ट इज नथिंग बट द ब्रेकिंग लाईन. ठीक आहे. सो दिस इज नथिंग बट द ब्रेक और फ्रॅक्चर बिटवीन द 2 ब्लॉक्स ऑफ द rocks in response to the stress. One block has moved relative to अदर ब्लॉक. आता ह्याच्यामध्ये परत कंडिशन झालं बघा, की या फोकसमुळे काय झालं, हे तर तुमचं ठीक आहे. स्ट्रेसेस रिलीज झाले त्याच्यामुळे हा जो मेन एकच दगड होता, तो दगड सपोज ब्रेक झाला. ठीक आहे. ब्रेक झाल्यानंतर असं होऊ शकतं ना, हे दोघं एकाच लेव्हलला आहेत. असं होऊ शकतं, की हा खाली गेला, हा वर सरकला. असं होऊ शकतं, की हा वर गेला आणि हा खाली गेला. असं होऊ शकतं, की हा पुढे सरकला, तो मागे सरकला. देअर कॅन बी एन नंबर ऑफ ऑप्शन्स. ठीक आहे. सो द वन ब्लॉक हॅज मूव्ड रिलेटिव्ह टू अदर ब्लॉक. म्हणजे एक ब्लॉक जो झाला, दुसरा ब्लॉक जो झाला, ते एकमेकाच्या रिलेटिव्ह शिफ्ट होणार आहेत. कुठे शिफ्ट होणार आहे? त्याच्यावरनं परत फॉल्टचे वेगवेगळे टाइप पडतात. समजतंय? सो देअर कुड बी 3 to 4 मेन टाइप्स ऑफ फॉल्ट्स. ते मी पुढच्या स्लाइडमध्ये कव्हर करतेच आहे. सो द सरफेस अलोंग व्हिच द ब्लॉक्स मूव्ह इज कॉल्ड एज अ फॉल्ट प्लेन. मग कुठल्या सरफेस भोवती हे फिरणार आहे? इथं जी लाईन क्रिएट झाली किंवा ही जी लाईन क्रिएट झाली, ठीक आहे. तर हे जे तुम्ही 3D मध्ये बघितलं, तर ही लाईन अशी दिसणार तुम्हाला, राइट? सो हा जो प्लेन झाला, ज्या प्लेनच्या अगेन्स्ट हे 2 रॉक मूव्ह करणार आहे आता, ज्याचं सरफेस मूव्ह होणार आहे, एक वर-खाली जे पण काय होईल ते. सो दॅट पर्टिक्युलर प्लेन इज कॉल्ड एज फॉल्ट प्लेन. ठीक आहे. ही लाईन झाली फॉल्ट आणि हा जो प्लेन झाला त्याला म्हणतात फॉल्ट प्लेन. नेक्स्ट इज स्ट्राइक. नाऊ व्हॉट इज स्ट्राइक? स्ट्राइक इज नथिंग बट द हॉरिझॉन्टल डिस्टन्स बिटवीन हॉरिझॉन्टल लाईन अलोंग द डिरेक्शन ऑफ फॉल्ट प्लेन. म्हणजे या फॉल्ट प्लेनच्या लाईनमध्ये जी हॉरिझॉन्टल लाईन असेल ना, त्याला आपण स्ट्राइक म्हणतो. डीप म्हणजे काय असतं? द अँगल बिटवीन द फॉल्ट प्लेन टू द हॉरिझॉन्टल. म्हणजे हा जो तुमचा फॉल्ट प्लेन झाला, ठीक आहे, हा जो फॉल्ट प्लेन झाला, त्याचा हॉरिझॉन्टल बरोबर काय अँगल असेल, दॅट अँगल इज कॉल्ड एज डीप. आता ह्या टर्म्स आहेत ना, या टर्मिनॉलॉजी आपल्याला कॅल्क्युलेशन्समध्ये नाही लागणार. तिथं असं नाही लागणार, की व्हॉट इज म्हणजे एपिसेंटर पासून डिस्टन्स आणि हे नाही लागणार. पण तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे, की कशाला काय म्हणतात. ठीक आहे. म्हणून मी हे थोडंसं कव्हर अप करते. सो नेक्स्ट इज व्हॉट इज द प्रायमरी कॉज ऑफ एन अर्थक्वेक? सो सगळ्यात मेन कॉज जो असेल ना, दॅट इज अ फॉल्ट्स. जे फॉल्ट्स क्रस्ट म्हणजे ऑन द क्रस्ट ऑफ द अर्थ जे फॉर्म होतात, म्हणजे अर्थच्या जे एकदम टॉप मोस्ट ह्याच्यामध्ये जे फॉल्ट्स क्रिएट होतात ना, दॅट इज द प्रायमरी कॉज ऑफ एन अर्थक्वेक. ठीक आहे. सो जर तुम्ही चेक केलं, तर हा मी आत्ताचा सेक्शन दाखवलाच होता. सो हा जो तुमचा सेक्शन बघितला, तर इथं ते असतं इनर कोर. आता इथे ह्याच्यात इमेजमध्ये बघितलं, तर मी काय केलं, इनर कोर, आउटर कोर, मॅन्टल आणि क्रस्ट. ह्याच्यामध्ये परत सब डिव्हिजन आहेत 2-2. म्हणजे इनर कोरचे 2 पार्ट आहेत, आउटर कोरचे 2 पार्ट आहेत, मेंटलचे 2 पार्ट आहेत, क्रस्टचे 2 पार्ट आहेत. लाइकवाईज. मग त्याची जी नावं आहेत, ती ही नावं आहेत. ठीक आहे. आता हे लिथोस्फिअर आणि हे त्या सगळ्या गोष्टी. आपण जिथे राहतो ते लिथोस्फिअर एरिया आहे. सो हे त्याचं जिओग्राफी, इंटरनल पार्ट आहे आपला अर्थचा. ठीक आहे. सो फॉल्ट म्हणजे काय? मी आता एक्सप्लेन केलंच होतं. वन ब्लॉक दुसऱ्या ब्लॉकचं रिलेटिव्ह हे करणार. सो दिस मूव्हमेंट मे ऑकर रॅपिडली इन द फॉर्म ऑफ अर्थक्वेक और मे ऑकर स्लोली इन द फॉर्म ऑफ क्रिप. म्हणजे हे स्लोली पण हलू शकतात ते दगड किंवा एकदम फास्ट पण शेक होऊ शकतात. ठीक आहे. सो अर्थ सायंटिस्ट
use the angle of the fault with respect to the surface that is known as dip. जे आता मी सांगितलं ना, त्या प्लेनचा जो फॉल्ट प्लेन आहे, त्याचा हॉरिझॉन्टलचा जो अँगल आहे, तो अँगल घेऊन आणि त्याचं डिरेक्शन स्लिप घेऊन मग ते क्लासिफाय करतात, की कुठल्या टाइपचं फॉल्ट इथं क्रिएट झालंय. म्हणजे आपल्या जमिनीवरती ते जिओलॉजिकल काय म्हणतो आपण त्याला, जिओलॉजिस्ट. ठीक आहे, आपल्याला पण जिओलॉजी हा सब्जेक्ट होता. तर ते स्पेशलिस्ट लोकं आहेत, ती लोकच जाऊन ग्राउंडवरती चेक करतात, की काय झालंय, कोण कुठं शिफ्ट झालंय, वर शिफ्ट झालंय का खाली झालंय का तिरकं झालंय, का एकमेकांपासून लांब गेलेत, का एक वर गेलाय, एक खाली गेलाय पार्ट. हे कशावरनं ते डिसाईड करतात, तर तो अँगल ऑफ फॉल्ट प्लेन त्यांना तिथं मिळतो आणि त्याचं कुठल्या डिरेक्शनने त्याचं स्लिप झालंय, ह्याच्यावरनं ते सायंटिस्ट लोक आपल्याला सांगतात, की कुठल्या फॉर्मचं फॉल्ट इथं क्रिएट झालंय. ठीक आहे. सो देअर आर डिफरंट टाइप ऑफ फॉल्ट्स. सो 3 टाइप्स क्रिएट आहेत. 3 टाइप आहेत. पण त्या 3 टाइपमध्ये किंवा 3 नाही ॲक्चुअली 4 टाइप आहेत, बट मेजरली 3 टाइप आपण कन्सिडर करतो. सो त्या 3 टाइपमध्ये असं होऊ शकतं, की टेन्शन कुठेतरी क्रिएट झालंय किंवा कॉम्प्रेशन क्रिएट होऊ शकतं किंवा शिअर क्रिएट होऊ शकतो. म्हणजेच काय टेन्शन कधी होणार? जेव्हा 2 ब्लॉक्स आहेत तुमचे. म्हणजे एक मोठा दगड होता, त्याला तुम्ही त्या फॉल्टनी त्यांनी ब्रेक करून टाकला, 2 तुकडे झाले. मग 2 तुकडे एकमेकांपासून लांब गेले, म्हणजे काय झालं? टेन्शन क्रिएट झालं. 2 तुकडे एकमेकांच्या जवळ आले, म्हणजे काय झालं? कॉम्प्रेशन क्रिएट झालं आणि 2 तुकडे एकमेकांपासून अलोंग इट्स परपेंडिक्युलर डायरेक्शन जर ते मूव्ह झाले असेल, तर त्याला आपण शिअर म्हणणार. ठीक आहे. सो बेसिकली हे या टाइपचे स्ट्रेसेस क्रिएट होतात जेव्हा तुमचं फॉल्ट येतं. तो मे बी एकाला टेन्शन येऊ शकतं, एकाला कॉम्प्रेशन येऊ शकतो. राइट? सो ह्याच्यात जर चेक केलं, सो धिस इज युअर हायपो सेंटर. आपल्याला माहित नाही ना सेंटर थोडी आपण चेक करू शकतो. आपल्याला अर्थक्वेक कुठे फील होणार आहे? इथं. तुम्ही ग्राउंड लेव्हलला थांबलाय. इथे तुम्हाला अर्थक्वेक रिलीज झाला किंवा अर्थक्वेक फील झाला सगळ्यात हायेस्ट इंटेन्सिटीचा. मग आपण त्याच्यावरनं एक इमॅजिन करणार, की ती जर व्हर्टिकल लाईन मी ड्रॉ केली आपल्या अर्थच्या क्रॉस सेक्शनमध्ये, तर तो पॉइंट मला कुठे मिळणार आहे? मग त्या पॉइंटला मी सांगणार हायपो सेंटर. तर एक्झॅक्ट सेंटर आपण फाइंड आउट नाही करू शकत ना. आपल्याला थोडी माहिती आहे, की कुठे एक्झॅक्टली पॉइंटनी एनर्जी रिलीज झाली, राइट? सो धिस इज कॉल्ड हायपो सेंटर. ज्या प्लेनच्या अलोंग 2 तुकडे झाले, दॅट इज अ फॉल्ट. जे मी आता सांगितलं ते. देअर आर डिफरंट टाइप ऑफ सिस्मिक वेव्हज. त्या वेव्हज कुठल्या-कुठल्या असतात? तर पी वेव्ह, एस वेव्ह, लव्ह वेव्ह, रेलिक वेव्ह हे नाव आहेत. मी सांगते पुढे. हा जो वरचा पोर्शन आहे दॅट इज कॉल्ड क्रस्ट जो ग्रीनमध्ये तुम्हाला दिसतोय. ठीक आहे. सो दिस इज ॲक्चुअली द टोटल हॅपनिंग ऑर वी कॅन से द प्रायमरी कॉज ऑफ द अर्थक्वेक. जेव्हा अर्थक्वेक येणार तेव्हा तुमचं अशी सिच्युएशन होणार की आता हा ह्याच्यात जर तुम्ही चेक केला तर राइट साइडचा पार्ट वर शिफ्ट झालाय आणि लेफ्ट साइडचा पार्ट हा खाली शिफ्ट झालाय. ठीक आहे. आणि तुम्ही इमॅजिन करा, की तुम्ही गाडी चालवताय, हे 2 स्ट्रक्चर आहेत आणि एकदमच एकाएकीच मधनं अर्थक्वेक आला. सो जस्ट इमॅजिन की काय होऊ शकतं. ठीक आहे. मे बी असं होऊ शकतं ही बिल्डिंग एवढी पडणार नाही. ही बिल्डिंग ब्रेकच झाली सेंटरमधून. सो वी डोंट नो म्हणजे एकाच शेजारी-शेजारी बिल्डिंग आहे. 100 मीटर डिस्टन्सवरतीच आहे. तरी पण इथं काय होईल आणि इथं काय होईल किंवा दोघांवरती सेमच इफेक्ट होईल का? हे पण आपण नाही सांगू शकत. येतं लक्षामध्ये कारण हे सगळं अनप्रेडिक्टेबलच आहे. आपल्याला माहीतच नाही की इथं काय होणार आहे, इथं काय होणार आहे. एक-एक मीटरवरती सगळं तुमचं बिहेवियर चेंज होऊ शकतं. समजतंय? सो दिस इज ऑल अबाउट द प्रायमरी कॉजेस ऑफ एन अर्थक्वेक्स. ठीक आहे. नेक्स्ट इज क्लासिफिकेशन ऑफ फॉल्ट्स. मी आता तुम्हाला बोललेच होते. सो क्लासिफिकेशन ऑफ फॉल्टमध्ये जर 2 पॉइंट्स जे आहेत किंवा 2 तुमचे ब्लॉक्स आहेत लेफ्ट हँड साइड, राइट साइडचे ते जर एकमेकांपासून लांब जात असेल, तर तुम्हाला तिथं काय मिळणार आहे? टेन्शन. ठीक आहे. एकमेकांच्या जवळ येत असेल, तर तिथं काय मिळणार आहे? कॉम्प्रेशन. एकमेकांपासून ते लांब जाणार असेल लाइक धिस कंडिशन, तर तुम्हाला इथे काय मिळणार आहे? शिअर. ठीक आहे. इथं पण शिअरच मिळणार आहे. फक्त हा शिअर असणार आहे तो अलोंग धिस लाईन असणार आहे. हा शिअर असणार आहे तो अलोंग धिस प्लेन असणार आहे. क्लिअर? सो ही जी कंडिशन असते ना, की लेफ्ट साइडचा पार्ट वर शिफ्ट झाला आणि राइट साइडचा पार्ट थोडासा खाली शिफ्ट झाला, पण एकमेकांपासून लांब चाललेत. आय रिपीट लेफ्ट साइडचा पार्ट वर शिफ्ट झाला, राइट साइडचा पार्ट हा खाली शिफ्ट झाला आणि ते दोघं एकमेकांपासून लांब चाललेत. त्याला म्हणतात नॉर्मल फॉल्ट. ठीक आहे. आणि ह्याच्या एक्झॅक्ट अपोझिट जर सिच्युएशन होत असेल, की लेफ्टचा वर सरकतोय आणि राइटचा खाली सरकतोय आणि दोघं एकमेकांजवळ येत असेल, तर त्याला म्हणतात रिव्हर्स फॉल्ट. दीज आर द नेम्स ऑफ फॉल्ट्स जे मी तुम्हाला म्हटलं ना 3 टाइप आहेत. दॅट इज फर्स्ट नेम नॉर्मल फॉल्ट, सेकंड इज रिव्हर्स फॉल्ट अँड थर्ड इज स्ट्राइक स्लिप फॉल्ट. मग स्ट्राइक स्लिपमध्ये हे असं पण होऊ शकतं, शियर फॉर्म होतात म्हणजे किंवा मग हे असं पण होऊ शकतं. ठीक आहे. देअर कॅन बी 2 ऑप्शन्स म्हणजे इथं कॉम्प्रेशन क्रिएट होणार, इथं टेन्शन क्रिएट होणार. बेसिकली ॲक्चुअली शिअर मुळे ह्या गोष्टी क्रिएट होणार आहे. सो धिस इज थ्रस्ट अँड धिस इज थ्रस्ट का? कारण हे एकमेकांवरती ढकलल्यावरती ही कंडिशन येणार ना. हे एकमेकांच्या अगेन्स्ट अवे फ्रॉम ईच अदर मूव्ह होणार आहे. म्हणून ह्याला म्हणतात आपण राइट लॅटरल स्ट्राइक स्लिप फॉल्ट. म्हणजे ॲक्चुअली नाव आहे स्ट्राइक स्लिप, ह्याचं नाव आहे रिव्हर्स अँड धिस इज नॉर्मल फॉल्ट. सो त्याच डेफिनेशन इथं आहेत. नॉर्मल फॉल्ट म्हणजे काय? तर डिप्स ह्या डेफिनेशन जरी पाठ नाही केलं तरी पण चालते.
लक्षात ठेवा, चित्र डोक्यात ठेवायचं, की एक मोठं पीस आहे. त्याला फॉल्ट प्लेननी ब्रेक झाला. ठीक आहे. लेफ्ट पार्ट आणि राइट पार्ट झाला. लेफ्ट मधला पार्ट जर वर जात असेल आणि राइट वाला खाली जात असेल आणि दोघं एकमेकांपासून लांब जात असेल, दॅट इज अ नॉर्मल फॉल्ट. तीच डेफिनेशन इथे फक्त ते इंग्लिश लँग्वेजमध्ये. दॅट्स इट. रिव्हर्स फॉल्टमध्ये किंवा त्याला थ्रस्ट म्हणतो आपण. रिव्हर्स आणि थ्रस्ट एकच. या केसमध्ये काय होणार आहे, लेफ्टचा पार्ट आणि राइटच्या पार्टमध्ये ते लेफ्ट वर सरकणार, राइट खाली सरकणार. ठीक आहे. आणि दोघं एकमेकांच्या जवळ येणार. म्हणजे दोघांवरचा जो प्रेशर किंवा फोर्स असणार दॅट इज अ कॉम्प्रेसिव्ह टाइप ऑफ फोर्स. म्हणून याला आपण म्हणतो रिव्हर्स. आणि स्ट्राइक स्लिपमध्ये काय होणार, एक तर लेफ्ट साइडचा पार्ट शिफ्ट होऊ शकतो वरच्या साइडला किंवा हा जो राइटचा आहे, तो वर सरकेल, हा खाली सरकेल. ठीक आहे. लाइक लाइक धिस असं होऊ शकतं. सो ह्या दोन्ही कंडिशनला आपण त्याला म्हणणार की स्ट्राइक स्लिप फॉल्ट. ठीक आहे. पिक्चरवरनं तुम्ही क्रिएट करा. तुमचं डेफिनेशन तुमच्या लँग्वेजमध्ये, तुमच्या डोक्यामध्ये फिक्स करा. राइट? सो नेक्स्ट इज तुम्ही ऑन साइट जेव्हा जाता ना, तेव्हा तुम्हाला हे जे फॉल्ट फॉल्ट आपण बडबड करतो ना, हे तुम्हाला काहीसं असं दिसेल. काही ठिकाणी पूर्ण ब्रेकच झालंय, सेपरेशन. काही ठिकाणी हे वरती गेले, हे खाली आले. काही ठिकाणी हा पोर्शन जर चेक केला, तर हा खाली सरकलाय, हा थोडासा वर सरकलाय. ही जी लाईन आहे, धिस लाईन इज नथिंग बट फॉल्ट लाईन. ठीक आहे. या केसमध्ये जर बघितलं, तर ही जी लँड आहे तुमची, तर ही इकडची जी लँड आहे ती इकडे सरकली, ती लँड तिकडे सरकली. सो दिस इज अ पार्ट ऑफ शिअर. तुम्ही ते आता इमॅजिन करू शकता, की आता जे मी तुम्हाला आधीच्या ह्याच्यामध्ये फोटो दाखवले, त्याच्यावरून तुम्ही हे गेस करू शकता, की काय होतंय. सो दिस इज ॲक्चुअली हे दोघं एकमेकांपासून लांब गेलेत. ठीक आहे. हे दोघं एकमेकांवरती स्लाईड होऊन हा वर सरकलाय, हा खाली सरकलाय. तर लेफ्टचा पार्ट खाली सरकला म्हणजे कुठलं झालं हे रिव्हर्स फॉल्ट. बरोबर? तसं तुम्हाला गेस करायचं असतं. या केसमध्ये काय होतंय, लेफ्टचा पार्ट वर सरकला, राइटचा पार्ट खाली सरकला. सो दिस इज नथिंग बट युअर नॉर्मल फॉल्ट. ठीक आहे. दिस इज इन स्पेन. जे फोटो मला मिळाले ते मी इथे टाकलेत. इथे तर डायरेक्ट तुमची हेच सेपरेटच झाली, पूर्ण लँडच सेपरेट झाली. म्हणजे पूर्ण आधी एकच होती, ती आता या ह्याच्यामुळे सेपरेशन झाली. ती सेपरेट होताना पण बघा कशी झाली वेगळी. एका लाईनमध्ये पण नाहीये. ठीक आहे. सो दीज आर द ॲक्चुअली फॉल्ट्स. असे बरेच फोटो आहेत अवेलेबल. पण ह्याच्यावरून तुम्हाला अंदाज येईल बेसिक. ठीक आहे. म्हणजे तुम्ही कधी पण आता ट्रॅव्हल करताना तुम्हाला डोंगर वगैरे दिसतात साइडला, तेव्हा चेक करायचं की त्याच्यावरती तुम्हाला काय दिसते. यू कॅन जस्ट फील द थिंग्स. चेक करा, तुम्हाला पण लक्षात येईल. आता ऑब्व्हियसली इथे जिओलॉजिक कन्सल्टंटच आपल्याला पाहिजे. तो इथे चेक करणार की हा जो फॉल्ट आहे ना, हा जो प्लेन आहे त्याचा हॉरिझॉन्टलची अँगल काय आहे? ठीक आहे. मग हा पार्ट खाली सरकला का वर सरकला? त्याच्यावरून तो आपल्याला सांगतो. त्याचं काम झाल्यानंतर मग आपलं काम येतं. आपण काम करतो स्ट्रक्चरवरती. ते काम करतात जमिनीच्या एनालिसिसवरती. डिफरंट थिंग्स आहेत. ठीक आहे. सो नेक्स्ट इज व्हॉट आर द सिस्मिक वेव्हज? आता सिस्मिक वेव्ह म्हणजे काय असतात? द वेव्ह of energy that travel through the earth and causes earthquake. These are called the seismic waves. ठीक आहे. म्हणजे हे अर्थमध्ये ट्रॅव्हल करणार आणि शेकिंग क्रिएट करणार. जसं ते क्रस्टला स्ट्राईक करणार ना, ते जेव्हा क्रस्टला धडकणार, म्हणजे तिथं कुठेतरी त्यांनी शेकिंग इफेक्ट क्रिएट केला. दॅट इज कॉल्ड अर्थक्वेक. ठीक आहे. देअर आर ॲक्चुअली 2 टाइप्स ऑफ सिस्मिक वेव्ह. फर्स्ट इज बॉडी वेव्ह अँड सेकंड इज सरफेस वेव्ह. म्हणजे बॉडी वेव्ह असतात आणि सरफेस वेव्ह असतात. मग बॉडी वेव्ह म्हणजे काय आणि सरफेस वेव्ह म्हणजे काय हे पण माहीत पाहिजे. So, body waves are the waves that can travel through the layers of earth. पूर्ण लेयरमध्ये, पूर्ण अर्थमध्ये जेवढे पण काही एलिमेंट्स असतील, आता अर्थमध्ये आपल्याला माहीत नाही, खाली कधी पाणी पण लागू शकतं. खाली काही सॉलिड लागू शकतो, सेमी सॉलिड आहे. काही गोष्टी असू शकतात. बरोबर ना? सो ह्या ज्या बॉडी वेव्हज आहेत ना, त्या ट्रॅव्हल करतात. प्रत्येक लेयरमधनं ते ट्रॅव्हल करू शकतात. ठीक आहे. म्हणजे तिथं पाणी असेल तर पाणीमधनं पण जाईल. तिथं जर तुमचं सॉलिड असेल किंवा सेमी सॉलिड काहीतरी मटेरियल असेल त्यातनं पण जाईल. सो दीज आर द ॲक्चुअली फास्टेस्ट वेज अँड ॲज अ रिझल्ट द फर्स्ट वेव्ह दॅट सिस्मोग्राफ कॅन रेकॉर्ड. म्हणजे सगळ्यात पहिली फील होणारी जी वेव्ह असेल, कधी कळणार तुम्हाला अर्थक्वेकला? सगळ्यात पहिली येणारी जी वेव्ह आहे ना, दॅट इज अ बॉडी वेव्ह. बॉडी वेव्हच पहिल्यांदा ट्रेस होते. जेव्हा तुम्ही आपल्याकडे जो रेकॉर्ड येतो ना, त्या रेकॉर्ड तो सिस्मोग्राफच्या ह्याने काढतो आपण. मग सिस्मोग्राफ काय असतं ते पण मी पुढे सांगतेच आहे. सो सिस्मोग्राफपर्यंत ग्राउंड तुमचं शेक झालं, की पहिली वेव्ह जी रिसीव्ह होणार आहे तुमच्या प्लॉटवरती, तुमच्या ग्राफवरती जी येणार आहे, ती म्हणजे तुमची बॉडी वेव्ह असणार आहे. ठीक आहे. सो बॉडी वेव्हज कॅन मूव्ह थ्रू ऑल द स्टेट्स ऑफ मॅटर इन्क्लुडिंग रॉक्स अँड मोल्टन लावा. म्हणजे मोल्टन लावा म्हणजे मी तेच बोलले, जे लिक्विड आणि सेमी लिक्विड कंडिशन आहे, तर त्याच्यामधनं पण ते पास होऊ शकतो. रॉकमधनं पण ह्या वेव्हज पास होऊ शकतात, राइट? आणि सरफेस वेव्हज कॅन ट्रॅव्हल ओन्ली ऑन द सरफेस ऑफ अर्थ. ह्या पूर्ण बॉडीमध्ये नाही होत. म्हणजे जे कोरपासून एपिसेंटरपर्यंत या नाही होणार, ह्या होणार. बॉडी वेव्ह म्हणजे ते होणार. कोरपासून ते एपिसेंटरपर्यंत मूव्ह होणाऱ्या ह्या वेव्हज आहेत. आणि ह्या ज्या वेव्हज आहेत ना, सरफेस वेव्ह नावातच आहे. सो ह्या फक्त अर्थच्या सरफेसमध्येच कुठेतरी त्या क्रिएट होणार आहेत.
ठीक आहे. सो द फ्रिक्वेन्सी देअर फ्रिक्वेन्सी इज लोअर दॅन द बॉडी वेव्ह. ह्याची जी फ्रिक्वेन्सी ह्याच्यापेक्षा कमी असणार आहे. सो दीज आर द टाइप्स ऑफ वेव्ह. ठीक आहे. ह्याच्यामध्ये वेव्हचं मोशन हे असं असणार आहे. तर पार्टिकलचं कसं बिहेवियर असणार आहे, पार्टिकल कसं आहे, दिस इज अ स्प्रिंग बेसिकली. तर हे झालं तुमचं लॉंगिट्युडल वेव्हज. कारण ते अलोंग द लेंथ फॉर्म झाल्या ना, सो दीज आर द लॉंगिट्युडल वेव्हज. इथे जर चेक केलं तर दीज आर द ट्रान्सव्हर्स वेव्हज. ह्याच्यामध्ये जर तुम्ही चेक केलं तर तुम्हाला इथं क्रस्ट अँड ट्रफ मिळेल. दीज आर द ट्रफ्स, दीज आर द क्रस्ट. बरोबर? म्हणजे तुम्हाला असं झिगझॅग टाइप ही कंडिशन मिळेल. म्हणजे पार्टिकल तुमचं परपेंडिक्युलर टू द प्रोपोगेशन होतं. म्हणजे वेव्ह जर तुमची प्रोपोगेशन जर एनर्जी रिलीज ही अशी असेल स्ट्रेट लाईनमध्ये, तर त्या लाईनच्या परपेंडिक्युलर डिरेक्शनमध्ये तुम्हाला ह्या वेव्हज, काही वेव्हज अशा मिळतील, काही वेव्हज त्याच डायरेक्शनमध्ये तुम्हाला व्हायब्रेशन्स क्रिएट करताना दिसतील. काही वेव्हज ना इलिप्टिकल फॉर्ममध्ये फिरू शकतात. म्हणजे ह्याला आपण सरफेस वेव्ह म्हणतो. दीज आर द बॉडी वेव्ह. ह्याच्यामध्ये जर तुम्ही चेक केलं ना, सो यू विल सी दॅट ह्याच्यामध्ये अख्खी बॉडीच तुमची शेक होते. ठीक आहे. आणि ह्याच्यामध्ये पण तुमची पूर्ण बॉडीच शेक होते. ह्याच्यामध्ये फक्त वरचा सरफेसच शेक होतो. ठीक आहे. सो दिस इज कॉल्ड एज सरफेस वेव्हज. पुढे आहेत अजून स्लाइड्स. सो बॉडी वेव्हमध्ये जर चेक केलं, सो देअर आर 2 टाइप्स. फर्स्ट इज पी वेव्ह, दॅट इज अ प्रायमरी वेव्ह अँड सेकंड इज एस वेव्ह. ठीक आहे. एकच मिनिटं. Body waves can be subcategorized into P wave and S wave. P primary, S is secondary. So now what is primary? So primary wave or P waves, these are the waves which are the first wave arrive at the seismograph. पहिली वेव्ह जी ट्रेस होते ना, अर्थक्वेक आल्यावरती जे सिस्मोग्राफ वरती दिसतं. आता व्हॉट इज सिस्मोग्राफ ते मी सांगते. देअर आर डिफरंट टाइप ऑफ सिस्मोमीटर्स अवेलेबल. हे आपण बऱ्याच ठिकाणी असे इनप्लांट केलेले असतात जमिनीमध्ये. ठीक आहे. वेगवेगळ्या गोष्टी वेगवेगळ्या म्हणजे असं काय म्हणतो बरं आपण कॅमेरे कसे बसवलेले असतात रोडवरती वेगवेगळ्या ठिकाणी, तसं आपण सिस्मोग्राम वेगवेगळ्या ठिकाणी बसवून ठेवलेलं असतं. स्पेशली जिथं अर्थक्वेक जास्त येतात तिथे. सो दॅट त्या त्या सिस्मोमीटरवरती आपल्याला इमिजिएटली समजेल, की बाबा आता इथे शेकिंग झालंय म्हणजे आता इथे अर्थक्वेक येणार आहे. थोडी तरी आपल्याला प्रायर इन्फॉर्मेशन मिळू शकते किंवा आपल्याला आफ्टर स्टडीसाठी म्हणजे अर्थक्वेक येऊन गेल्यानंतर आपल्याला ॲटलीस्ट रिअलाईज होईल, की बाबा अशा टाईपचं इथे किंवा या इंटेन्सिटीचं, या मॅग्निट्यूडचं अर्थक्वेक इथं येऊन गेला. ते स्टडी करण्यासाठी आपण सिस्मोग्राम्स जे आहेत, ते वेगवेगळ्या ठिकाणी इन्स्टॉल केलेले आहेत. जमिनीमध्ये किंवा अजून बाकी ठिकाणी. सो त्या ग्राफवरती जी पहिली वेव्ह रीच होणार आहे ना, ती वेव्ह असणार आहे ऑल्वेज पी वेव्ह. पी सगळ्यात फास्टेस्ट वेव्ह आहे. ठीक आहे. सो पी वेव्हज आर फास्टेस्ट सिस्मिक वेव्हज अँड कॅन मूव्ह थ्रू सॉलिड, लिक्विड और गॅस. कशातनं पण होऊ शकते, तिन्ही ह्याच्यातून. ठीक आहे. सो दे हॅव दे लिव्ह बिहाइंड कॉम्प्रेशन्स ऑन मीडियम दे मूव्ह थ्रू. म्हणजे कॉम्प्रेशन्स मोस्टली ते क्रिएट करतात ज्याच्यातनं ते पास होणार. मग ते सॉलिडमधनं पास झाले तर ते सॉलिडमध्ये कुठेतरी कॉम्प्रेशन फोर्सेस क्रिएट झालेत. लिक्विडमध्ये गेले तर लिक्विडमध्ये कॉम्प्रेसिव्ह फोर्सेस क्रिएट केलेत. गॅसमध्ये गेलं तर ते तिथं कॉम्प्रेशन फोर्स क्रिएट केलाय. ठीक आहे. सो पी वेव्हज आर ऑल्सो कॉल्ड एज प्रेशर वेव्हज कारण ते कॉम्प्रेशन क्रिएट करतात ना. कॉम्प्रेशन इज नथिंग बट द प्रेशर. ठीक आहे. सो याच रिझनसाठी ते कॉम्प्रेशन क्रिएट करतात म्हणून ह्याला प्रेशर वेव्हज पण म्हणतात. प्रायमरी तर बोलतातच बट पी ऑल्सो स्टँड्स फॉर प्रेशर वेव्ह, राइट? सो सर्टन एनिमल्स सच एज डॉग्स कॅन फील द पी वेव्हज. म्हणजे त्यांना फील होतं, की आता वेव्हज आलेल्या आहेत. मच बिफोर अर्थक्वेक हिट्स द क्रस्ट. म्हणजे जमिनीला शेक होईपर्यंत म्हणजे जमिनीवरती स्ट्राईक होण्याच्या आधीच डॉग्स हे मे बी फील करू शकतात, की अर्थक्वेक येणार आहे. ठीक आहे. सो दिस इज द पॉसिबिलिटी. नेक्स्ट इज ह्युमन्स कॅन ओन्ली फील द रेमिफिकेशन्स इट हॅज ऑन द क्रस्ट. आपल्याला कधी फील होणार? जेव्हा ते ॲक्चुअली स्ट्राईक होईल तेव्हा. डॉग्सला आधीच कळणार, की आता येणार आहे आणि आल्यानंतर आपल्याला समजणार, की येऊन गेली. ठीक आहे. दिस इज द डिफरन्स इन पी वेव्ह. नाऊ व्हॉट इज एस वेव्ह? दिस आर द बॉडी वेव्हज हे पूर्ण बॉडीला शेक करणार आहे. ठीक आहे. बॉडीच्या प्रत्येक एलिमेंटला तो चेक करणार आहे. सो एस वेव्ह म्हणजे काय? तर एस वेव्ह इज नथिंग बट सेकंडरी वेव्हज. दीज आर द वेव्हज, सेकंड वेव्हज. आता पी आल्यानंतर एस येणार. ठीक आहे. सो दीज आर द सेकंड वेव्हज टू अराईव्ह ड्युरिंग द अर्थक्वेक. म्हणजे सिस्मोग्राममध्ये पण तुम्हाला जे मिळणार आहे, सिस्मोग्राफमध्ये जे मिळणार आहे, ते पहिल्यांदा पी मिळेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला एस वेव्ह ट्रेस होतील. राइट? सो दे आर मच स्लोअर दॅन द पी वेव्हज अँड कॅन ट्रॅव्हल ओन्ली थ्रू सॉलिड. हा याचा ड्रॉबॅक आहे. म्हणजे इमॅजिन करा आता कुठेतरी ओशन असेल आपल्या लँडमध्ये किंवा अर्थमध्ये कुठेतरी पाणी पण आहे ना, पाणी तर आहेच आहे. मग जिथे लिक्विड आलं ओशन इज नथिंग बट लिक्विड. त्या लिक्विडच्या इथे एस वेव्हज ट्रेसच नाही होणार कारण एस वेव्ह तिथे ट्रॅव्हलच नाही होऊ शकत.
सो त्या केसमध्ये तिथल्या एरियाचा जर तुम्हाला अर्थक्वेकचा डेटा जर कलेक्ट करायचा असेल, तर तिथे फक्त सिस्मोग्राम जरी तिथे इन्स्टॉल केले असतील तुम्ही अंडर वॉटर, तरी पण तुम्हाला पी वेव्हजच मिळणार. का? कारण पी वेव्ह फक्त तिन्ही गोष्टींमधनं ट्रॅव्हल होऊ शकतात. एस वेव्हचा ड्रॉबॅक की ते सॉलिडमधनंच फक्त ट्रॅव्हल होऊ शकतात. ते गॅस आणि लिक्विडमधनं ट्रॅव्हल नाही होऊ शकत. मग ओशन किंवा पाणी असलेल्या रिजनमध्ये यू वोंट गेट एनी एस वेव्हज. समजलं? म्हणजे त्या वेव्हज तुमच्या क्रस्टपर्यंत येऊच नाही शकत कारण तिथं पाणी आहे. पण पी वेव्हज मात्र येऊ शकतात. ठीक आहे. सो इट इज आफ्टर स्टडीइंग द ट्रॅजेक्टरी ऑफ एस वेव्ह म्हणजे ट्रॅजेक्टरी म्हणजे त्याची मोशन जेव्हा तो ग्राफ आपल्याला मिळतो थ्रू द लेयर्स ऑफ अर्थ. वेगवेगळ्या अर्थमध्ये जेवढे पण एलिमेंट्स असतील, वेगवेगळे मटेरियल असतात ना, कुठं सॉफ्ट रॉक आहे, कुठं हार्ड रॉक आहे, कुठं मुरुम आहे, कुठे तुमची ब्लॅक कॉटन सॉइल आहे, कुठं पाणी आहे. जे पण काय असेल ना, तर त्याची जी ट्रॅजेक्टरी तुम्ही चेक केली, तर सायंटिस्ट वर एबल टू कन्क्लूड दॅट द अर्थ्स आउटर कोर इज लिक्विड. म्हणजे त्यांनी स्टडी केलं, एस वेव्हचं जेव्हा प्रोपोगेशन त्यांना मिळालं असेल सिस्मोग्राफवरून, मग त्या सायंटिस्टने असं सांगितलं, की जो अर्थचा आउटर कोर आहे, तो पाण्याचा आहे. देअर इज अ लिक्विड म्हणजेच काय झालं, की तिथे एस वेव्ह त्यांना मिळाल्याच नसतील. तिथं स्टॉप झाले असतील. त्याच्यावरनं त्यांनी हे कन्क्लूड केलं, की हा जो सरफेस आहे तिथे पाणी असणार आहे, राइट? सो दीज आर द एस वेव्हज, दीज आर द पी वेव्हज. पी वेव्हज जे आहे ना, ही पूर्ण बॉडी तुमची शेक होते पूर्ण बॉडी जेवढे तुम्हाला इथे बॉक्स दिसतात ना, हा अख्खाच्या अख्खा बॉक्स तुमचा शेक होणार आहे. तर दिस इज द हाय डेन्सिटी म्हणजे हे वेव्हज आहेत ना, ह्या पूर्ण अशा टू अँड फ्रो मूव्ह होणार आहेत. बट अलोंग द लेंथ. ठीक आहे. म्हणून इथं कॉम्प्रेसिव्ह फोर्स जास्त क्रिएट होतात. एस वेव्हमध्ये काय होतं ते व्हर्टिकली पण शिफ्ट होते आणि हॉरिझॉन्टली पण शिफ्ट होते. सो एस वेव्हमध्ये ॲक्चुअली तुम्हाला असा एस टाइपचा शेप मिळतो. हा दिस इज एस म्हणून याला एस वेव्ह म्हणतात. सो एस वेव्हमध्ये तुम्हाला ट्रफ पण मिळणार आणि क्रस्ट पण मिळणार. दिस इज क्रस्ट, दिस इज ट्रफ. म्हणजे साइन वेव्ह जी आपली असते ना, साइन आणि कॉस वेव्ह तुम्हाला सांगितलं. तर साइन वेव्हमधली हा एक टाइप आहे. राइट? त्याच्यामध्ये काय होतं, की तुमची पूर्ण बॉडी शेक होते. पण त्या पूर्ण बॉडीमध्ये तुमची बॉडी ॲज इन अर्थची बॉडी आपण म्हणतोय. सो ह्याच्यामध्ये जे पार्टिकल्स आहेत ते ईच अँड एव्हरी पार्टिकल हॉरिझॉन्टली पण मूव्ह होणार. ठीक आहे. अँड ॲज वेल ॲज व्हर्टिकली पण मूव्ह होणार. राइट? सो दिस इज अ एस वेव्ह, दिस इज अ पी वेव्ह. नेक्स्ट इज एस आणि पी वेव्ह मधला डिफरन्स काय? जर शॉर्टमध्ये म्हणायचं असेल तर. पी वेव्ह म्हणजे फर्स्ट वेव्ह विच टू हिट द सिस्मोग्राफ. एस वेव्ह इज नथिंग बट सेकंड वेव्ह टू हिट द सिस्मोग्राफ. ठीक आहे. द पी वेव्ह मध्ये बघितलं तर दे आर कॉम्प्रेसिव्ह इन नेचर. हे शियर वेव्ह झालं. कारण हे तुमचं मटेरियल व्हर्टिकली शिफ्ट करते म्हणजे तिथं शियर क्रिएट झालं. पी वेव्हज कॅन मूव्ह थ्रू सॉलिड्स अँड लिक्विड्स अँड गॅस ऑल्सो. आणि हे जर चेक केलं तर दिस इज ओनली दिस कॅन मूव्ह ओनली इन सॉलिड्स. राइट? इथं पी वेव्हजमध्ये जर चेक केलं तर शेक द मीडियम इन द डिरेक्शन इन विच दे आर प्रोपोगेटिंग. म्हणजे मीडियम वेव्हमध्ये ते शेक करणार आणि दिस मीडियम म्हणजे ज्या मीडियममधनं ते जाणार आहेत, ज्या एलिमेंटमधनं ते जाणार आहेत, तर त्याला ज्या डिरेक्शनमध्ये वेव्ह ट्रान्सफर होते ना, त्या डिरेक्शनमध्येच ह्याचं डिफ्लेक्शन होणार आहे. जे पण काही फोर्सेस क्रिएट होणार आहे, जे पण स्ट्रेसेस क्रिएट होणार आहे, ते अलोंग द लेंथ ऑफ प्रोपोगेशन असणार आहे. ह्याच्यामध्ये काय होणार, त्या मीडियमला शेक करणार इन द डिरेक्शन परपेंडिक्युलर टू विच दे आर मूव्हिंग. आता डिरेक्शन तुमची अशी आहे आणि त्यांनी ह्याला शेक कसं केलं व्हर्टिकल. सो डिरेक्शन तुमची हॉरिझॉन्टल. ठीक आहे आणि त्याला परपेंडिक्युलर डिरेक्शनमध्ये त्यांनी त्या पार्टिकलला किंवा त्या मीडियममध्ये ज्याचं ते पास झालं सॉलिडमध्ये, तिथं त्यांनी परपेंडिक्युलर त्याची मूव्हमेंट तुम्हाला दाखवली. राइट? नेक्स्ट. नाऊ व्हॉट आर द सरफेस वेव्ह? हे झालं आधीचं बॉडी वेव्ह. बॉडी वेव्हमध्ये किती टाइप झाले? 2. पी अँड एस. पी इज अ प्रायमरी वेव्ह, पी इज अ फास्टेस्ट वेव्ह अँड एस इज पीला प्रेशर वेव्ह पण म्हणतात कारण ते कॉम्प्रेसिव्ह फोर्सेस क्रिएट करतात. पी ट्रॅव्हल ज्या डिरेक्शननी करते त्या डिरेक्शनमध्ये स्ट्रेसेस क्रिएट करते. एस वेव्ह झाला शियर वेव्ह पण त्याला म्हणू शकतो तुम्ही किंवा सेकंडरी वेव्ह म्हणू शकता. ठीक आहे. सो पी नंतरच एस येतं. पी तुमचं लिक्विड, सॉलिड, गॅसमधनं पास होऊ शकतं. एस फक्त तुमचं सॉलिडमधनंच पास होणार आहे. क्लिअर? असं थोडंसं गोष्टी लक्षात ठेवा. हे आपल्याला पुढे लागणार नाहीये सच प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना, बट माहीत असलं पाहिजे. मग व्हॉट आर द सरफेस वेव्ह? आणि सगळ्यात डेंजरस कुठल्या असतात? सरफेस का बॉडी वेव्ह? हा पण नेक्स्ट क्वेश्चन आहे. सो व्हेन द बॉडी वेव्हज इंटरॅक्ट विथ सरफेस रॉक, जेव्हा सरफेस म्हणजे एकदम टॉप फ्लोअरला, टॉप रिजनला तुम्ही येणार, तेव्हा बॉडी वेव्हज म्हणजे ह्याच्या आधीच्या वेव्हज होत्या. त्या वेव्ह जेव्हा इंटरॅक्ट करणार सरफेस रॉकला, नवीन सेट क्रिएट होतो वेव्हचा आणि त्याला आपण म्हणतो सरफेस वेव्ह. म्हणजे या बॉडी वेव्ह ज्या आहेत ना, ते खालून कोरमधनं जमीन लेव्हलपर्यंत यायचा प्रयत्न केला त्यांनी. ते वरती आले आणि जे जमीन लेव्हलचं जे तुमचं रॉक आहे ना, त्या रॉक बरोबर त्या रिफ्लेक्ट होणार. तिथे ते इंटरॅक्ट होणार. तिथून नवीन सेट क्रिएट होणार. तिथे अजून वेगळ्या टाइपच्या वेव्हज क्रिएट होणार आणि त्या वेव्हजला आपण म्हणतो सरफेस वेव्ह. म्हणून ह्याला सरफेस का म्हणतात? कारण हे सरफेसला आल्यानंतर क्रिएट होतात. ह्याचा इफेक्ट फक्त सरफेसवरच दिसणार. ह्याचा इफेक्ट बॉडीमध्ये पूर्ण नाही दिसणार.
ठीक आहे. पण सगळ्यात डेंजरस सरफेस वेव्हजच असतात. त्याच डिस्ट्रक्टिव्ह असतात सगळ्यात जास्त. सो दे मूव्ह अलोंग द अर्थ सरफेस अँड आर द मोस्ट डॅमेजिंग वेव्हज. बॉडी वेव्ह एक वेळ परवडेल, पण सरफेस वेव्हज नाही परवडणार. ठीक आहे. सो दीज आर द ट्रान्सव्हर्स वेव्हज. ठीक आहे. व्हेअर द पार्टिकल मूव्हमेंट इज परपेंडिक्युलर टू द वेव्ह प्रोपगेशन. जसं एसला होतं ना, तसंच या वेव्हमध्ये पण होणार. ठीक आहे. फक्त प्रॉब्लेम काय होतो, एसमध्ये काय होतं, की तुमचं हॉरिझॉन्टल सॉरी एस वेव्हमध्ये फक्त व्हर्टिकल मूव्हमेंट होते. ह्याच्यामध्ये व्हर्टिकल पण होते आणि हॉरिझॉन्टल मूव्हमेंट पण होते. जेव्हा तुम्ही सरफेस वेव्हचं बोलता तेव्हा. सो देअरफॉर दे क्रिएट क्रस्ट अँड ट्रफ, जे मी आता तुम्हाला एस वेव्हमध्ये दाखवलं, इन द मटेरियल थ्रू विच दे पास. म्हणजे सरफेस वेव्ह मोठा-मोठी असं म्हणू शकतो आपण, की दीज आर नथिंग बट द एस वेव्हज. फक्त थोडंसं व्हेरिएशन आहे. पण मोर डिस्ट्रक्टिव्ह कुठली असेल तर तुमची सरफेस वेव्हच असणार आहे. ठीक आहे. सो रेलिक वेव्ह आणि लव्ह वेव्ह हे 2 ह्याचे टाइप आहेत. जसं तुमचं तिकडे पी आणि एस होतं ना, तसं इथे लव्ह वेव्ह आणि रेलिक वेव्ह ह्या 2 टाइप आहेत सरफेस वेव्हमध्ये. नाऊ व्हॉट इज लव्ह वेव्ह? लव्ह वेव्ह म्हणजे काय, की मच स्लोअर दॅन द बॉडी वेव्हज. आधीच्या वेव्हजपेक्षा ह्याचं स्पीड कमी असणार, बट आर द फास्टेस्ट सरफेस वेव्ह. नीट हे लक्षात ठेवा बरं का, की पहिलं जे बॉडी वेव्हज आहेत त्याच्यापेक्षा ह्याचं स्पीड कमी आहे. पण सरफेस वेव्हच्या कॅटेगरीमध्ये ह्याचा जो स्पीड आहे तो फास्ट आहे. ठीक आहे. सरफेसच्या कॅटेगरीमध्ये कोण येतं? रेलिक वेव्ह आणि लव्ह वेव्ह. म्हणजेच इन शॉर्ट असं म्हणू शकतो आपण, की लव्ह वेव्हज आर फास्टर दॅन रेलिक वेव्हज. ठीक आहे. अँड दिस मूव्हज द ग्राउंड फ्रॉम साइड टू साइड. म्हणजे ही जी जेव्हा वेव्ह तुमच्या सरफेसला स्ट्राईक होईल ना, तो ग्राउंडला साइड टू साइड शेक करणार. ते कसं ते मी फोटोमध्ये दाखवते म्हणजे लवकर लक्षात येईल. Love wave is also seismic surface wave led to the horizontal shifting of the earth during the earthquake. म्हणजे जर लव्ह वेव्हज आल्यात किंवा तुम्हाला ग्राउंडचं आफ्टर अर्थक्वेक जे ग्राउंडचं तुम्हाला पिक्चर दिसेल ना, त्याच्यावर तुम्ही समजू शकता की इथं लव्ह वेव्ह आली होती का इथं रेलिक वेव्ह आली होती. सो लव्ह वेव्ह आली कसं तुम्ही कन्सिडर करणार? जर तुमचं ग्राउंड साइड बाय साइड तुमचं हे झालं असेल म्हणजे शिफ्ट झालं असेल, मूव्ह झालं असेल किंवा जो सरफेस आहे तुमचा तो हॉरिझॉन्टली शिफ्ट झाला असेल ड्युरिंग अर्थक्वेक, तर तुम्ही म्हणू शकता की इथं लव्ह वेव्ह येऊन गेली. ठीक आहे. सो कन्फाईन्ड टू द सर्फेस ऑफ द क्रस्ट, लव्ह वेव्हज ऑल्वेज प्रोड्यूस एंटायरली हॉरिझॉन्टल मोशन. पूर्ण हॉरिझॉन्टल मोशन दिसत असेल तर समजायचं लव्ह वेव्ह आहे. अँड दे एक्झिस्ट ओन्ली इन द प्रेझन्स ऑफ सेमी इन्फायनाईट मीडियम ओव्हरलेन बाय द अपर फायनाईट थिकनेस. ठीक आहे. आता हे अर्थ क्रस्टमध्ये मी तुम्हाला मगाशी बोलले ना 2-2 टाइप आहेत. क्रस्टचे पण 2 टाइप आहेत, इनर कोरचे 2 टाइप आहेत. 2 टाइप म्हणजे 2 सब डिव्हिजन्स आहेत त्याच्या. त्याच्यासाठी हे जेव्हा वरचं सगळ्यात सेमी इन्फायनाईट मीडियम असेल आणि त्याच्यावरती जर तुमची फायनाईट थिकनेसवाला काही अप्पर फ्लोर असेल, अप्पर लेयर असेल, तर तेव्हा तुम्हाला ह्याचं पिक्चर बघायला मिळेल लव्ह वेव्हचं. रेलिक वेव्ह म्हणजे काय तर आता हे रेलिक वेव्ह ज्यांनी इन्व्हेंट केलं, त्याचं नाव होतं रेलिक. लॉर्ड रेलिक हा ब्रिटिश फिजिसिस्ट आहे. त्यांनी या वेव्हजचं मॅथेमॅटिकली मॉडेल रिप्रेझेंट केलं म्हणून त्या वेव्हजला ह्याचं नाव दिलं गेलं. ठीक आहे. सो दिस वेव्ह प्रोड्यूस सडन शेक इन इलिप्टिकल मोशन विथ नो क्रॉस वाईज और परपेंडिक्युलर मोशन. ह्याच्यामध्ये काय होतं, इलिप्टिकल मोशन होते सरफेस लेवल, बॉडी वेव्हला नाही, खाली नाही. वरच्या फ्लोअरला जिथे सरफेस आहे तिथे तुम्हाला इलिप्टिकल शेकिंग मिळू शकतं. तिथं क्रॉसवाईज किंवा असं परपेंडिक्युलर मोशन बघायला नाही मिळणार. सो इट मूव्हज अलोंग द ग्राउंड जस्ट लाइक अ वेव्ह मूव्हज across a lake or an ocean. The greater part of the shaking felt from the earthquake is because of the relic wave, which can be considerably bigger than the other waves. म्हणजे जे पण अर्थक्वेक तुम्हाला मिळणार ग्रेटर पार्ट शेकिंग मधला जो तुम्हाला दिसेल तो मे बी ह्याच्यामुळे दिसू शकतो. बिकॉज इट रोल्स इट मूव्हज इन द ग्राउंड अप अँड डाउन, साइड अँड साइड. म्हणजे ह्याच्यामध्ये काय होतं साइड बाय साइड पण मूव्ह होते ग्राउंड. जसं लव्ह वेव्ह मध्ये फक्त साइडला होत होती हॉरिझॉन्टली. ह्याच्यात काय होतं हॉरिझॉन्टली पण होते आणि व्हर्टिकल पण होते. सो बेसिकली रेलिक वेव्ह आणि एस वेव्ह आपण म्हणू शकतो अल्मोस्ट सिमिलर आहेत. डिफरन्स कुठे येतो? एस वेव्ह फक्त व्हर्टिकल मूव्ह होतात. रेलिक वेव्ह हॉरिझॉन्टली पण मूव्ह होतात, व्हर्टिकली पण मूव्ह होतात आणि जी वरची होणारी जी मोशन आहे ना, ती इलिप्टिकल शेपमध्ये असते. ठीक आहे. सो हे पिक्चरमध्ये तुम्हाला क्लिअर होईल. सो ही जी तुमची वेव्ह आहे, धिस वेव्ह इज कॉल्ड एज रेलिक वेव्ह. तुमचं डिरेक्शन ही अशी आहे, डिरेक्शन ऑफ प्रोपोगेशन ही अशी आहे वेव्हची. आणि लव्ह वेव्हमध्ये काय होतं, तुमची ग्राउंडच अशी पूर्ण शेक होऊन जाते. तुम्हाला आधीचा फोटो मी दाखवला होता, तर मे बी आता लक्षात येईल, की एका साइडला मी तुम्हाला दाखवलं होतं, की 2 लँड आहे ना सेपरेटच झाले होते. तिथे तुम्ही सांगू शकता, की तिथे लव्ह वेव्हमुळे ते सेपरेशन झाले. ठीक आहे. सो नेक्स्ट तेच फोटो वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये दाखवायचं असेल तर, इथे जर तुम्ही चेक केलं तर दीज आर द पी वेव्हज. पी वेव्हमुळं काय होतं इथं कॉम्प्रेशन क्रिएट झालं.
ठीक आहे. दीज आर द एस वेव्ह. इथं काय झालं, हे तुमचं प्लेन टेरेन होतं. इथं तुमचं एखादं घर आहे असं इमॅजिन करा. सो जर पी वेव्ह आला तर काय होणार, इथं कुठेतरी कॉम्प्रेशन क्रिएट होणार. ठीक आहे, शेकिंग होणार म्हणून. एस वेव्ह आला तर काय होईल, हे असं काहीतरी ट्रफ आणि क्रस्ट क्रिएट होईल. तुमचं घर राहील वर. हे बाकी काहीतरी इथं काय जे स्ट्रक्चर होतं, ते स्ट्रक्चर इथं ब्रेक नाही झालं, पण इथं स्ट्रक्चर तुमचं कोलॅप्स झालं. ठीक आहे. जर तुमच्या सरफेस वेव्ह आल्या, तर सरफेस वेव्हमध्ये काय होणार आहे, तर ही अशी कंडिशन होणार आहे. जस्ट लाइक एस वेव्ह. फक्त एस वेव्हमध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक काय तुम्ही आता तुम्हाला सांगितलं. ह्याच्यामध्ये रोलिंग इफेक्ट येणार, ह्याच्यामध्ये रोलिंग इफेक्ट नाही येणार. ह्याच्यामध्ये फक्त व्हर्टिकल मूव्हमेंट, ह्याच्यामध्ये हॉरिझॉन्टल प्लस रोलिंग प्लस व्हर्टिकल इफेक्ट. म्हणून सरफेस वेव्हज दीज आर द व्हेरी डिस्ट्रक्टिव्ह वन्स. तेच पी वेव्हजमध्येच आपण जर चेक केलं तर एक्सटेन्शन होऊ शकतं, म्हणजे कॉम्प्रेशन टेन्शनच्या फॉर्ममध्ये या वेव्हज पास होणार पूर्ण तुमच्या बॉडीमधून. लव्ह वेव्हज, धिस इज युअर बॉडी वेव्ह. त्याच्यातच जर बघितलं तर शियर वेव्ह म्हणजे तुमची एस वेव्ह जी आहे, त्याच्यामध्ये पूर्ण बॉडी जी रेड कलरची आउटलाईन दिसते ना, दॅट इज द बॉडी बॉडी आउटलाईन. बॉडीचं तुमचं एक्स्ट्रीम एंड्स आहेत ते. सो अख्खी बॉडीच तुमची इथं शिफ्ट होते हे तुम्हाला इथं फील होईल. ठीक आहे. जर तुम्ही लव्ह वेव्हज बघितला, तर लव्ह वेव्हमध्ये बघा बॉटमची लाईन स्ट्रेट आहे. बॉटमची लाईन मूव्ह नाही झाली. जशी इथं मूव्ह झाली ना, तशी इथं मूव्ह नाही झाली. बिकॉज दीज आर द सरफेस वेव्ह. जे पण ॲक्शन होणार आहे ते फक्त वरच्या सरफेसवरती होणार आहे. खालचं सरफेस इंटॅक्ट असणार आहे. राइट? आणि रेलिक वेव्हमध्ये जर चेक केलं, तर इथं जी तुम्हाला मूव्हमेंट मिळाली ना, ह्याच्यामध्ये जी मूव्हमेंट आहे ती सर्क्युलर मूव्हमेंट. सर्क्युलर म्हणण्यापेक्षा मी इलिप्टिकल म्हणते. सो इलिप्टिकल इन व्हर्टिकल प्लेन. कळतंय? सो तेच जर इथं बघायचं असेल, तर धिस इज पी वेव्ह, धिस इज एस वेव्ह. एस वेव्ह तुमची अशी दिसणार आहे. आता ह्याच्यामध्ये जर बघितलं तर फक्त व्हर्टिकल तुम्हाला दिसतंय. त्याचं जे मूव्हमेंट आहे दॅट इज ओन्ली इन व्हर्टिकल डिरेक्शन. सरफेस वेव्हमध्ये रेलिंग वेव्ह बघितलं तर ही तुम्हाला फक्त सरफेसच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला असं ट्रफ आणि क्रेस्ट असं दिसेल. लव्ह वेव्हमध्ये काय झालं बघा, हे असे साइन वेव्ह पण क्रिएट झाली. सॉरी, साइन वेव्ह पण क्रिएट झाली प्लस हे हॉरिझॉन्टली पण शिफ्ट झालं. म्हणजे जसं तुमचं एसमध्ये होतं तेच इथं झालं. पण अलोंग द हॉरिझॉन्टल प्लेन पण हे शिफ्ट झालं. ठीक आहे. सो आता ह्याच्यावरून आय थिंक तुमच्या लक्षात आलं असेल, की पी वेव्ह काय, एस वेव्ह काय, लव्ह वेव्ह काय आणि रेलिक वेव्ह काय. ठीक आहे. नेक्स्ट, जर बिल्डिंगमध्ये आलं तर ते कसं दिसणार? सो हे असं काहीतरी दिसेल. एस वेव्ह आली म्हणजे हे असं काहीतरी तुमचं डिफ्लेक्शन होईल त्या बिल्डिंगचं. त्याचं वेव्ह प्रोपोगेशन असं असेल तर. आणि जर तुमचं पी वेव्हज असेल तर कुठेतरी कॉम्प्रेशन, कुठेतरी टेन्शन, कुठेतरी क्रॅकिंग असं काहीतरी तुमचं दिसू शकतं. ठीक आहे. तेच फोटोज फक्त मी वेगवेगळ्या फॉर्ममध्ये दाखवलेत म्हणजे तुमच्या त्या डोक्यात फिट बसेल. सो इमॅजिन करा की एक ग्राउंड होतं. त्या ग्राउंडवरती असे 3 आपले टॉवर होते. इलेक्ट्रिकल टॉवर विथ वायर्स. तर जर तुमच्या पी वेव्ह आल्या असतील तर त्या वायर तुटून हे असं होणार. ठीक आहे. जर तुमच्या हे फक्त जस्ट एक इंटरप्रिटेशन आहे टू अंडरस्टँड द कन्सेप्ट बेसिकली. कारण पी वेव्ह आला म्हणजे तुमचं कॉम्प्रेशन आणि टेन्शन क्रिएट झालं. त्याच्यामुळे कुठेतरी हे क्रॅकिंग-बिकिंग दिसणार, कुठेतरी हे ब्रेकिंग दिसणार असं होणार. ओके. एस वेव्हमुळे काय होऊ शकतं, हे थोडंसं असं वेव्ही शेपमध्ये तुम्हाला दिसेल. ग्राउंडच तुमचं तसं झालं. जर तुमचा लव्ह वेव्ह आला, तर लव्ह वेव्हमध्ये मे बी असं त्याचं बिहेवियर होऊ शकतं. कारण तुमची ग्राउंड ही अशी शेक होती. हॉरिझॉन्टली ॲज वेल ॲज व्हर्टिकली. आणि रेलिक वेव्हमध्ये काय झालं, इथे तुमच्या सर्क्युलर मोशन पण आलंय. प्लस व्हर्टिकल पण शिफ्टिंग आहे, हॉरिझॉन्टल पण शिफ्टिंग आहे. मग या केसमध्ये तुमचं या टाइपचं तुम्हाला मे बी फेल्युअर मिळू शकतो. ठीक आहे. सो दिस इज जस्ट अ इंटरप्रिटेशन टू अंडरस्टँड द कन्सेप्ट ऑफ द वेव्हज. क्लिअर इथपर्यंत? नाऊ नेक्स्ट. 1 मिनिटं. नेक्स्ट, बेसिक कॉजेस ऑफ अर्थक्वेक. बेसिक कॉजेस काय-काय असू शकतात? अर्थक्वेक कशा-कशामुळे होऊ शकतो? फर्स्ट इज सरफेस कॉजेस. सरफेस कॉजेस म्हणजे काय, की ग्रेट एक्सप्लोजन्स किंवा लँडस्लाईड झालं, स्लिप ऑफ द ऑन द स्टीप कोस्ट. स्टीप कोस्ट म्हणजे एकदम उतार वगैरे असेल असं, त्या साइडला काही स्लिप वगैरे झालं असेल. डॅशिंग ऑफ सी वेव्हज. ठीक आहे. अव्हलांचेस म्हणजे मी आता पहिल्या ह्याच्यात फोटोमध्ये दाखवलं होतं. रेल्वे ट्रेन्स, हेवी ट्रक्स, सम लार्ज इंजिनिअरिंग प्रोजेक्ट्स कॉज मायनर ट्रिमर्स अँड सम ऑफ देम आर मॅन मेड अदर दॅन नॅचरल. म्हणजे सरफेस कॉजेसमध्ये म्हणजे अर्थक्वेक कसं-कसं होऊ शकतं हे मी तुम्हाला बेसिकली सांगते. सो अर्थक्वेक होण्यासाठी सरफेस पण रिझन असू शकतो. हे मॅन पण असू शकतं किंवा मग हे नॅचरल पण असू शकतं. मॅ काय एक एक्सप्लोजन कधी-कधी आपण पण करतो ना, जर काही-काही गोष्टी कुठेतरी करायच्या असेल, तिथं आपण करू शकतो. लँडस्लाईड तर आपल्या हातात नाहीये. लँडस्लाईड होऊ शकते. त्याच्यामुळे पण सरफेस कॉजेसमुळे अर्थक्वेक क्रिएट होऊ शकतात. ह्या वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत.
सी मधनं त्या वेव्हजचं कुठेतरी डॅश झालं किंवा कुठेतरी त्याचा इम्पॅक्ट झाला त्याच्यामुळे होऊ शकतो. रेल्वे ट्रेन्समुळे होऊ शकतो. व्हायब्रेशन्स क्रिएट होतात ना रेल्वेच्या ट्रेन ट्रॅकमुळे. हेवी ट्रक लोडिंगमुळे पण होऊ शकतं. समला इंजिनिअरिंग प्रोजेक्ट जे असतात ना आपले न्यूक्लिअर पॉवर प्लांट वगैरे त्याच्यामुळे पण होऊ शकतो. सो दीज आर द बेसिक रिझन्स. दिस कुड बी अ बेसिक रिझन्स फॉर अर्थक्वेक. ठीक आहे. म्हणजे नॅचरल तर असणारच आहे ॲज वेल एज आर्टिफिशियल किंवा आर्टिफिशियल म्हणण्यापेक्षा मॅनमेड मी शब्द वापरते. ते मॅनमेड पण असू शकतात. नेक्स्ट इज व्होल्कॅनिक इश्यूज. व्होल्कॅनिक इश्यू म्हणजे आतमध्येच काहीतरी झालं असेल. सो व्होल्कॅनिक इरप्शन होऊ शकतं ड्युरिंग अर्थक्वेक. ड्युरिंग नाही प्रोड्यूस अर्थक्वेक. Earthquakes may precede, accompany, and frequently follow volcanic eruptions. They are caused by sudden displacement of the lava within or beneath the अर्थ क्रस्ट. अर्थ क्रस्टमध्ये जेवढं पण लावा न्यायचे त्याचे जे मुव्हमेंट्स आहेत त्याच्यामुळे पण अर्थक्वेक क्रिएट होतात. दॅट इज अ व्होल्कॅनिक कॉज. सो देर आर ॲक्चुअली 2 बेसिक जनरल कॅटेगरी आहे याच्यामध्ये. व्होल्कॅनो टेक्टोनिक म्हणतात त्याला आणि लाँग पिरियड अर्थक्वेक. 2 टाइपचे अर्थक्वेक ह्याच्यामुळे मिळू शकतात व्होल्कॅनिकमुळे. आता ह्याच्या डीपमध्ये मी जात नाहीये, की व्होल्कॅनो टेक्टोनिक म्हणजे काय असतं, ह्याच्यात काय होतं, लाँग पिरियडमध्ये काय होतं, मग हा लावा कसा रिलीज होतो, मग कोण काय-काय ही एवढी थेअरीमध्ये जात नाही. पण तुम्हाला बेसिकली माहीत पाहिजे, की अर्थक्वेक होताना काय-काय रिझन्स असू शकतात. एक तर सरफेस कॉज असू शकतो, व्होल्कॅनिक असू शकतो अँड थर्ड इज टेक्टोनिक कॉजेस. टेक्टोनिक कॉजेस चं डेफिनेशन वाईज जर चेक केलं, सो द स्ट्रक्चरल डिस्टर्बन्सेस रिझल्टिंग इन द पार्ट्स ऑफ लिथोस्फिअर. लिथोस्फिअर म्हणजे टॉपमोस्ट जो लेयर आहे ना आपला अर्थचा, जिथं बेसिकली आपण राहतो. आपण लिथोस्फिअरच्या एरियामध्ये राहतो. सो स्ट्रक्चरल डिस्टर्बन्स रिझल्टिंग इन द पार्ट्स ऑफ लिथोस्फिअर इज द मेन कॉज ऑफ दिस टाइप ऑफ अर्थक्वेक. So most of the disastrous earthquakes belong to this category and occur in the areas of great faults and fractures. Sudden yielding to the strain produced on the rocks of accumulating stress causes displacement, especially along old fault zone known as great transform faults. आता आपण जिथे राहतो त्याच्यामध्ये जे पण चेंजेस होतात त्याच्यामुळे टेक्टॉनिक कॉजेस क्रिएट होणार म्हणजे अर्थक्वेक जे क्रिएट होणार ते टेक्टोनिकच्या अंडर येणार. हे सगळ्यात थोडेसे डिझास्टरस आहे आणि हे सगळ्यात जास्त कुठं दिसणार ज्या एरियामध्ये ज्या लँडवरती किंवा जो आपल्या पण इंडिया जर मॅप बघितला तर वेगवेगळी गाव आहेत ना प्रत्येक ठिकाणी थोडी नव्हते. म्हणजे प्रत्येक सिटीमध्ये त्याची एवढी इंटेन्सिटी नाहीये. तर जिथं सगळ्यात जास्त फ्रॅक्चर रॉक मिळेल किंवा जिथे जास्त जास्त प्रमाणात फॉल्ट्स तुम्हाला दिसत असतील त्या रॉकमध्ये ओव्हरऑल अर्थ सर्फेसमध्ये तिथंच फक्त हे तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे. तिथं सडन स्ट्रेसेस क्रिएट होणार, स्ट्रेन्स क्रिएट होणार आणि त्याच्यामुळे हे तुम्हाला व्हायब्रेशन्स ते फील होतील. ठीक आहे. सो दिस इज अ मॅग्मा रिलीज झाला, कुठेतरी असं झालं. तर मग तुमचं इथं इथं वॉटर बॉडी आहे. तर मग काही पोर्शन इकडे जाऊ शकतो, काही पोर्शन इकडे जाऊ शकतो. सो दिस बेसिकली वरचा जो पोर्शन आहे ना, दॅट इज अ लिथोस्फिअर. मग हे मॅग्मामुळे पण होऊ शकतं, इंटरनल गोष्टीमुळे पण किंवा मॅनमेड गोष्टीमुळे पण होऊ शकतात. हे जे डिफरन्सेस येतात ते. ठीक आहे. सो बेसिक जर कॉजेस म्हटलं तर सरफेस कॉजेस, व्होल्कॅनिक कॉजेस आणि टेक्टोनिक कॉजेस. ठीक आहे. दीज आर द डिफरंट बेसिक कॉजेस ऑफ अर्थक्वेक. ह्याच्यामुळे अर्थक्वेक फील होण्याचे चान्सेस आहेत. सो ज्या प्लेट बाउंडरीज आहेत म्हणजे प्लेट म्हणजे काय ते पण आता पुढे मी सांगते. सो हे लिथोस्फिअर आणि एस्टेनोस्फिअर असे 2 ॲक्चुअली असतात. म्हणजे लिथोस्फिअर जिथे आपण राहतो त्याच्या खाली अजून जो इमिजिएट लेयर आहे. मी तुम्हाला मगाशी बोलले ना, की प्रत्येक ह्याला 2-2 त्यांनी सब डिव्हाईड केले. म्हणजे इनर कोरमध्ये 2 टाइप आहेत. 2 सब डिव्हिजन्स आहेत. आउटर कोरमध्ये सब डिव्हिजन्स आहेत. मॅन्टलमध्ये 2 आहेत. तर मॅन्टलमधला पहिला जो आहे दॅट इज लिथोस्फिअर आणि सेकंड इज एस्टेनोस्फिअर आणि त्याच्यावरती जो आहे तो अर्थ्स क्रस्ट आहे. सो इथं तुमचं जेव्हा लँड सेपरेट होऊ शकतं, तर ही अशी रिच फॉर्म होऊ शकते. ह्याला आपण म्हणतो डायव्हर्जंट. ह्याचं जे नाव आहे, ह्याला म्हणतात डायव्हर्जंट म्हणजे सेपरेट झालं दॅट इज अ डायव्हर्जंट. ह्याला म्हणतात कॉन्व्हर्जंट कारण एक आणि हे दोघं एकमेकांच्या जवळ आले. सो दिस इज अ कॉन्व्हर्जंट. इथं ट्रेंच क्रिएट होणार. इथं रिज क्रिएट झाली. रिज म्हणजे टॉपला गेलं हे. हे इथं खड्डा झाला. सो दिस इज सॉरी ट्रेंच. अँड या केसमध्ये दिस इज अ ट्रान्सफॉर्म म्हणजे याच्यामध्ये काय झालं, की तुमचं लाईन सेमच आहे. पण हे एकमेकांपासून शियर झाले म्हणजे एकमेकांपासून अलोंग द लेंथ शिफ्ट झाले. एक इकडं गेलं, एक तिकडं गेलं. ठीक आहे. तर ह्याला ट्रान्सफॉर्म म्हणतात, ह्याला कन्व्हर्जन म्हणतात, ह्याला डायव्हर्जन म्हणतात. अशा वेगवेगळ्या बाउंडरीज आहेत. प्लेट बाउंडरीज ह्याला असं नाव आहे. सो नेक्स्ट इज सपोज दिस इज युअर अर्थ. या अर्थमध्ये जे तुम्हाला ब्लू कलर दिसतंय दॅट इज वॉटर पण जेवढं तुम्हाला हे येलो कलर दिसतंय, तर हा जो मॅप आहे ना किंवा हे जे वर्ल्डचा जो तुम्ही काय म्हणतो आपण ह्याला, वर्ल्डचा मॅप जर तुम्ही चेक केला, तर तुम्हाला हे इथं असं काहीतरी आधीचा जो होता, सगळ्यात सुरुवातीचा जो होता ना, तो
मे बी असं असेल की तो पूर्ण चिकटलेला आहे एकमेकाला, म्हणजे ह्या ब्लू लाईन्स इथं कुठंच नाही. ठीक आहे, किंवा हे जे आता तुम्हाला दिसतंय, तर हा एकच सरफेस आहे पूर्ण. पण जसं-जसं काही वर्षामध्ये म्हणजे लाइक 50 मिलियन इयर्समध्ये जो अर्थक्वेक रोजच येतात हं, अर्थक्वेक रोज येतात. म्हणजे आत्ता पण अर्थक्वेक येतच असणार आहे. फक्त तो कुठं फील होतोय, कुठं फील होत नाहीये. सो इमॅजिन करा, की आपण कुठेतरी इकडे राहतोय, इथे बाकीचे दुसरी लोकं राहतात किंवा अख्ख्या वर्ल्डचा मी विचार करतेय. सो ओव्हर 50 मिलियन्स, एव्हरी 50 मिलियन्स इयरमध्ये ह्या ज्या प्लेट्स आहेत ना, ह्याला प्लेट म्हणतात बेसिकली. सो ह्या ज्या प्लेट्स आहेत, त्या प्लेट एकमेकांपासून काही डिस्टन्सनी शिफ्ट होतात. म्हणजे 1 सेंटीमीटर टू 2 सेंटीमीटर 50 मिलियन इयरमध्ये ह्याचं शिफ्टिंग होतं. म्हणून आधीचा जो वर्ल्डचा मॅप आहे किंवा आधी जे तुम्हाला हे दिसत असेल, मे बी ते आत्ताचं पिक्चर जर बघितलं आफ्टर 50 इयर्स, तर ते थोडंसं सेपरेट दिसेल. ठीक आहे. सो नेक्स्ट इज दिस इज कॉल्ड कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी. जे मी आता तुम्हाला एक्सप्लेन केलं ना, दॅट इज कॉन्टिनेंटल ड्रिफ्ट थिअरी. बिफोर तुमचा जो मॅप होता तो असा दिसत होता. दीज आर ऑल अटॅच्ड टू ईच अदर. तुम्ही जर इथे चेक केलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि आत्ताचं जर तुम्ही चेक केलं, तर हे आता तुम्हाला सेपरेट झालेलं दिसेल. म्हणजे आफ्रिका, साऊथ अमेरिका, नॉर्थ अमेरिका हे सगळं सेपरेट. का झालं? बिकॉज ह्याच्यासाठी रिझन काय झालं, तर हे जे मी जे आता तुम्हाला बोलले ना, की ती प्लेट शिफ्ट होतीये किंवा 50 मिलियन इयर्समध्ये 1 ते 2 सेंटीमीटरचा डिफरन्स तुम्हाला दिसणार आहे प्रत्येक जॉइंटमध्ये. ह्या आणि ह्याच्यामध्ये, इथं जे कनेक्शन आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यात आणि ह्याच्यात जे कनेक्शन आहे ह्याच्यामध्ये. सो ते ओव्हर द 50 मिलियन इयर्समध्ये हे शिफ्ट होत राहणार आहे आणि ते शिफ्ट होऊन आपल्याला आत्ताचं जे पिक्चर दिसतंय ते असं दिसतंय. ठीक आहे. सो ह्याला म्हणतात ड्रिफ्ट थिअरी. थिअरी. ठीक आहे. म्हणजे ड्रिफ्ट झालं म्हणजे शिफ्ट झालं एकमेकांपासून. राइट. सो धिस इज बिफोर कंडिशन. धिस इज आत्ताची जी कंडिशन आहे ती. धिस इज मॉडर्न वर्ल्ड. धिस इज बिफोर वर्ल्ड. सो बेसिकली देअर आर अबाउट 20 प्लेट्स along the surface of earth that move continuously and slowly past each other. म्हणजे एकमेकांना घासतात त्या. म्हणजे जेव्हा त्या कंटिन्युअसली मूव्ह होतात त्या. ठीक आहे. स्लोली मूव्ह होतात. एकदम इतकं स्लोली की आपल्याला फील नाही होत. पण एकमेकांना एकमेकांच्या अगेन्स्ट त्या मूव्ह होतात. एकमेकांना चिटकून त्या मूव्ह होणार. सो व्हेन द प्लेट्स स्क्वीज ओर स्ट्रेच, huge rocks form at their edge and the rocks shift with great force causing an earthquake. सो ॲक्चुअली असा 20 आहेत. ओव्हरऑल वर्ल्डमध्ये जर चेक केलं तर 20 प्लेट्स आहेत. त्या प्लेट कंटिन्युअसली मूव्ह होत राहतात आणि जेव्हा या प्लेट एकमेकांवरती स्क्वीज होतात किंवा स्ट्रेच होतात, एकमेकांपासून जेव्हा लांब जाणार ना त्या प्लेट्स, तर तिथं काय होणार, जो रॉक असणार आहे मधला 2 प्लेटमधला जो रॉक आहे, तो त्या एजमध्ये फॉर्म होणार. मग तो वरती येणार, थोडासा वरच्या साईडला शिफ्ट होणार. लाइक काय म्हणतो आपण त्याला, माउंटेन टाइप असं काहीतरी क्रिएट होऊ शकतं. अँड दीज रॉक्स शिफ्ट विथ ग्रेट फोर्स. आता हे ऑब्व्हियसली 2 प्लेट आहेत ना, प्लेट म्हणजे ना ते मग रॉक. ह्या शिफ्ट होताना जी एनर्जी लागणार आहे, किती ग्रेट म्हणजे केवढं लेव्हलचा तो फोर्स असेल. अँड बिकॉज ऑफ दिस फोर्स अर्थक्वेक जनरेट होतात. सो ॲट द प्लेट ॲज द प्लेट मूव्हज at the plates move, they put forces on themselves and on each other. त्यांच्यावरती एकमेकांवरती ते फोर्सेस क्रिएट करतात. कारण एकाला ढकलून दुसरा असा साइडला सरकणार. बरोबर ना? दुसरा एकाला पहिल्याला पकडून किंवा त्याचा सपोर्ट घेऊन तो बाजूला सरकायचं बघणार. सो एकमेकांवरती ते डिपेंडंट आहेत. एकमेकांवरती ते फोर्सेस क्रिएट करतात अँड व्हेन धिस फोर्स इज लार्ज इनफ, द क्रस्ट इज फोर्स्ड टू ब्रेक. ठीक आहे. म्हणजे जेव्हा फोर्स खूप जास्त असेल एकमेकांपासून, तर रिपेल व्हायला बघणार. तेव्हा तिथं ब्रेक होणार आणि त्या ब्रेकमध्ये काय होणार, स्ट्रेसेस क्रिएट होणार, स्ट्रेसेस रिलीज होणार आणि ती एनर्जी जी आहे ती अर्थला ती ट्रान्सफर होणार इन द फॉर्म ऑफ वेव्हज आणि ते आपण पर्सीव्ह करतो ॲज अ अर्थक्वेक. त्याला आपण म्हणतो की अर्थक्वेक झालं. म्हणजे इमॅजिन करा, ही जी तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये फोटो दिसतोय, की हे दोघं एकत्र आहेत. आता हा आणि हा ह्यांना सेपरेट व्हायचे किंवा ते एकमेकांवरती फोर्स क्रिएट करतात. ह्याला सेपरेट व्हायचं, ह्याला पण सेपरेट व्हायचं, तर हा काय करणार, ह्याला इकडे ढकलायचं बघणार. हा काय करणार, ह्याला इकडे ढकलायचं बघणार. म्हणजे ते ते दोघं एकमेकांवरती फोर्सेस क्रिएट करणार. दोघं एकमेकांपासून लांब जायचा प्रयत्न करणार. जेव्हा ते दोघं एकमेकांपासून लांब जाणार, मध्ये कुठेतरी फेल्युअर होणार. मध्ये कुठेतरी फॉल्ट प्लेन क्रिएट झालं. फॉल्ट प्लेन क्रिएट झालं म्हणजे तुम्ही इथं लार्ज स्ट्रेसेस इंड्यूस झाले. लार्ज स्ट्रेसेस क्रिएट झाले. आणि ते स्ट्रेसेस जे आहेत ते ब्रेक करण्यासाठी 90% गेले. राहिलेले 10% अर्थला येऊन म्हणजे आपल्या टॉप सरफेसला येणार. टॉप सरफेसला आल्यामुळे तुम्हाला तिथं कुठेतरी शेकिंग आणि इन द फॉर्म ऑफ वेव्ह ऑब्व्हियसली जे आपण पी वेव्ह, एस वेव्ह आता बघितलं, बॉडी आणि सरफेस वेव्ह, त्या फॉर्ममध्ये ते कुठेतरी अर्थला स्ट्राईक करणार. आणि मग आपण त्याला सांगणार, की आता तुम्हाला फील होणार, की आता इथं अर्थक्वेक झालं. ठीक आहे. सो दीज प्लेट्स आर मूव्हिंग इन डिफरंट डिरेक्शन अँड ॲट डिफरंट स्पीड. असं नाही, की हे ज्या स्पीडनी फिरते त्या स्पीडनी हे पण फिरते.
असं नाही हे क्लॉकवाईज फिरते, ते हे अँटी क्लॉकवाईज फिरते किंवा हे पण क्लॉकवाईज फिरते, असं नाहीये. सो ऑल द प्लेट्स आर मूव्हिंग इन डिफरंट डिरेक्शन अँड विथ डिफरंट स्पीड्स. सो समटाईम्स द प्लेट्स क्रॅश टुगेदर, पुल अपार्ट और साइड स्वाईप ईच अदर. म्हणजे ते एकमेकांपासून लांब जाऊ शकतात, एकमेकांपासून एकमेकांवरती येऊ शकतात किंवा एकमेकांना साइडनी क्रॉस करू शकतात. सो व्हेन दिस हॅपन्स इट कॉमनली रिझल्ट इन अर्थक्वेक. म्हणजे बेसिकली अर्थक्वेक होण्यामागचे काय काय रिझन्स आहेत हे आपण इथं स्टडी करतोय. कशामुळे होतात? कारण ही जी पूर्ण प्लेट, ह्याला प्लेट म्हणतात बेसिकली. सो दीज आर या डिफरंट प्लेटचं मूव्हमेंट होतं. मूव्हमेंट झाल्यामुळे दोघं एकमेकांवरती एक तर कॉम्प्रेशन फोर्स देऊ शकतात, टेन्शन फोर्स देऊ शकतात किंवा शिअर स्ट्रेसेस क्रिएट करू शकतात. त्याच्यामुळे दोघांमध्ये जेव्हा गॅप क्रिएट होते, गॅप क्रिएट झाली म्हणजे तुमची एनर्जी तिथनं आता हा अख्खा एक मास होता. या अख्ख्या मासमध्ये जी एनर्जी होती ती तुम्ही सपोज ब्रेक केली तर ते लीक झालं ना, 2 ह्याच्यामधनं ती एनर्जी बाहेर पडली आणि ती एनर्जी जेव्हा बाहेर पडते त्याला आपण म्हणतो अर्थक्वेक. ठीक आहे. सो देअर आर ॲक्चुअली 4 मेजर टाइप्स ऑफ फॉल्ट्स जे मी आता मगाशी सांगितलं तुम्हाला डीप स्लीप, नॉर्मल, रिव्हर्स जे मी मगाशी सांगितलं ते. म्हणजे जेव्हा ही प्लेट सेपरेट झाली ना, तर हा जो सेपरेशनचा पॉइंट होता किंवा लाईन होता त्याला आपण फॉल्ट म्हणतो. ठीक आहे. आणि फॉल्टमुळेच ॲक्चुअली तुमचं अर्थक्वेक क्रिएट होतात. समजलं इथपर्यंत? नेक्स्ट. सो आत्ताची जी मेन प्लेट आहे ना, तर या प्लेटचं नाव असेल म्हणजे आता सेपरेट झालेल्या प्लेट्स आहेत किंवा टोटल ज्या 20 प्लेट होत्या त्यातल्या मेजर ज्या प्लेट आहेत त्या 9 आहेत आणि बाकी छोट्या-छोट्या प्लेट्स आहेत. सो त्याच्यामध्ये जर बघितलं तर इंडियन प्लेट आहे, अरेबियन आहे, फिलिपिन आहे, पॅसिफिक प्लेट आहे. आता ह्या सगळ्या नाव आहेत अशा वेगवेगळ्या. तर आपण जे स्टडी करणार आहे ते आता फक्त या प्लेटचं करतोय. बरोबर? तर या प्लेटमध्ये मग इथं काय होणार, इथं काय होणार, मग हा जो इथं इथं किती इंटेन्सिटी अर्थक्वेक येण्याचे चान्सेस आहेत, हे आपण स्टडी करतोय. असं अख्ख्या वर्ल्डचं करायला तुम्हाला प्रत्येक ह्याचं बघावं लागेल. तर दीज आर द डिफरंट मेजर प्लेट्स. समजलं? नेक्स्ट. व्हॉट इज स्ट्रेंथ ऑफ अर्थक्वेक? स्ट्रेंथ ऑफ अर्थक्वेक म्हणजे काय? कसं मोजणार आपण? सो बेसिकली स्ट्रेंथ ऑफ अर्थक्वेक इज नथिंग बट मॅग्निट्यूड. 2 वेनी आपण देऊ शकतो. 2 वे म्हणजे अर्थक्वेक मोजण्यासाठी किंवा अर्थक्वेक आला किंवा कितीचा आला आणि काय झालं हे जे आपण बोलतो ना, सो अर्थक्वेक डिफाईन करण्यात नुसतं कसं बोलणार ना आपण की अर्थक्वेक आला. त्याला काहीतरी पाहिजे ना नाव, गाव, पत्ता. जसं आपलं नाव काय? माझं नाव प्रज्ञा सिकची. तर मग तुमचं काहीतरी पाहिजे ना, मी कुठली आहे? असं जे तुम्ही ॲक्चुअली अॅड्रेस करता, तसं तुम्ही अर्थक्वेकला कसं अॅड्रेस करणार? त्याची स्ट्रेंथ कशी मोजणार? सो टू टू हॅव धिस पर्टिक्युलर नॉमेनक्लेचर फॉर अर्थक्वेक आपण काय करतो, त्याचं इन टर्म्स ऑफ मॅग्निट्यूड बोलतो आणि इन टर्म्स ऑफ इंटेन्सिटी बोलतो. नाऊ व्हॉट इज मॅग्निट्यूड? सो मॅग्निट्यूड इज नथिंग बट द क्वांटिटेटिव्ह मेजर ऑफ द ॲक्चुअल साइज ऑफ अर्थक्वेक. दिस इज अ क्वांटिटी म्हणजे क्वांटिटेटिव्ह आपण सांगणार की बाबा एवढ्या-एवढ्या ह्याचा मॅग्निट्यूडचा अर्थक्वेक ॲक्चुअल साइजचा अर्थक्वेक झाला. सो द इंटेन्सिटी अँड द स्ट्रेंथ ऑफ अर्थक्वेक सॉरी द इंटेन्सिटी अँड स्ट्रेंथ ऑफ अर्थक्वेक इज मेजर्ड ऑन रिचर स्केल. सो रिचर स्केलनी आपण जसं आपण टेम्परेचर थर्मोमीटरने मोजतो तसं मॅग्निट्यूड मोजायचं असेल अर्थक्वेकचा तर रिचर स्केल तुम्हाला वापरावी लागेल. रिचर एक सायंटिस्ट आहे त्याच्या नावावरती हे आहे. सो इट इज अ मेजरमेंट ऑफ एन अर्थक्वेक इंटेन्सिटी. सो ईच 1 पॉइंट इन्क्रीजेस ऑन द स्केल इंडिकेट्स 10 टाइम्स अमाउंट ऑफ शेकिंग. म्हणजे सपोज 1 पॉइंटपासून दुसऱ्या पॉइंटचं म्हणजे तुम्ही जेव्हा ती एक स्केल आहे. इमॅजिन करा तुमची जी पण नॉर्मल स्केल असते आपली पट्टी. त्याच्यामध्ये 1 सेंटीमीटरपासून 2 सेंटीमीटरला सपोज तुम्ही गेला. ठीक आहे. तर तसं जर तुम्ही रिचर स्केलमध्ये एका पॉइंटपासून दुसऱ्या पॉइंटवरती म्हणजे स्केल अप केलं, म्हणजे 1 पॉइंटपासून दुसऱ्या पॉइंटवर, ते काय इंडिकेट करतं, तर ती जी एनर्जी आहे किंवा जी शेकिंग होणार आहे ना, ते तुमचं 10 टाइम्स होणार आहे. म्हणजे 1 सेंटीमीटरला जेवढं शेकिंग होणार होतं, तर 2 सेंटीमीटरला किंवा 2 नंबरला जे शेकिंग होणार आहे, ते 1च्या 10 टाइम्स असणार आहे. कळलं? म्हणजे शेकिंग एवढं ते पॉवरफुल आहे. म्हणजे 1 पॉइंटपासून दुसऱ्या पॉइंटचं जर तुम्ही मेजर करत असाल, तर शेकिंग इफेक्ट डायरेक्ट 10 टाइम्सच वाढणार आहे. ठीक आहे. अँड जी एनर्जी रिलीज होते ना त्याच्यामधून, जे शेकिंगमधनं जी एनर्जी रिलीज होणार आहे, ती जनरली 31 टाइम्स ऑफ अमाउंट ऑफ एनर्जी असते. म्हणजे 1 पॉइंटपासून दुसऱ्या पॉइंटमध्ये जायला 10 टाइम्स अमाउंट ऑफ शेकिंग होणार आणि पहिल्यापेक्षा दुसऱ्या पॉइंटमध्ये 31 टाईम जास्त एनर्जी प्रोड्यूस होणार. तेवढी एनर्जी रिलीज होणार. म्हणजे पहिल्या ह्याच्यामध्ये जेवढं शेक होणार होतं, जेवढी एनर्जी येणार होती, तर सेकंड पॉइंटमध्ये काय होणार त्याच्यापेक्षा 10 पटीने जास्त शेकिंग होणार आणि 31 पटीने जास्त एनर्जी बाहेर पडणार अर्थच्या ह्याच्यामध्ये. ठीक आहे. सो एनर्जी रिलीज्ड बाय द लार्ज अर्थक्वेक मे बी इक्वल टू द 10,000 टाइम्स द एनर्जी ऑफ द फर्स्ट एटॉमिक बॉम्ब. म्हणजे जर तुमचं एकदम हायेस्ट किंवा लार्ज अर्थक्वेकचं मॅग्निट्यूडचं अर्थक्वेक झालं असेल, तर जस्ट इमॅजिन की त्यातनं जी बाहेर पडणारी एनर्जी म्हणजे किती डिस्ट्रक्टिव्ह असणार आहे हे तुम्हाला कळेल. दॅट इज नथिंग बट द 10,000 टाइम्स द एनर्जी ऑफ द एटॉमिक बॉम्ब. क्लिअर?
नेक्स्ट. सो रिचर स्केलमध्ये ना असे पॉइंट्स आहेत 4, 5, 6, 7, 8. ठीक आहे ना. 4 इंडिकेट्स की मायनर अर्थक्वेक आहे. 5 इंडिकेट्स मॉडरेट अर्थक्वेक आहे. 6 इज स्ट्रॉंग, 7 इज मेजर आणि 8 इज ग्रेट. ठीक आहे. म्हणजे इथं काही राहणारच नाही. हे इथं डायरेक्ट म्हणजे गेलंच सगळं. पूर्ण जमीनच सपाट होईल तुमची. जेवढं पण त्याच्यावरती बांधलंय, जेवढं पण स्ट्रक्चर वगैरे असेल, सगळं कोलॅप्स होणार आतमध्ये. दिस इज अ ग्रेट. सो इथं मायक्रो म्हणजे आपण जेव्हा लाईट आहे ना, हे इथपर्यंत आपल्याला फील नाही होत. म्हणजे पहिले मायक्रो, मायनर जे आहेत ना, ते आपल्याला फील पण नाही होणार. म्हणून मी तुम्हाला मगाशी बोलले, की आत्ता पण अर्थक्वेक आहे, येतायत. पण आपल्याला फील नाही होते, कारण ते या रेंजमध्ये क्लिअर. लाईट पण फील होऊ शकतं जर असं काही झालं तर. पण मॉडरेट आपल्याला फील होण्याचे चान्सेस आहेत. मॉडरेटमध्ये थोडंसं शेकिंग होणार. ठीक आहे. 6 मध्ये थोडंसं अजून व्हायब्रेशन होऊन काहीतरी तुटेल, पडेल, काहीतरी होईल किंवा मेजर क्रॅक तुम्हाला दिसतील. मेजरमध्ये काय होणार, डायरेक्टली एक स्ट्रक्चर पडू पण शकतं. एक स्टॅग्नंट आहे, एखादं वॉल किंवा एखादं रूफ काहीतरी कोलॅप्स होऊ शकतं बेसिकली. आणि ग्रेटमध्ये तर पूर्ण खाली येणार. सो दिस इज हाऊ द पिक्टोरियल यू कॅन इमॅजिन द थिंग्स, की ह्याच्यात काय होणार, ह्याच्यात काय होणार, ह्याच्यात काय होणार असं. सो ज्या स्केलमध्ये मोजतो दॅट इज अ 4 to 8 स्केल. ठीक आहे. म्हणजे 6च्या पुढे जेव्हा जातं ना किंवा 7च्या पुढे जातं, दॅट इज टर्म्ड ॲज मेजर अर्थक्वेक किंवा लार्ज अर्थक्वेक. समजलं? म्हणजे मला असं म्हणायचंय, की इथं जे शेकिंग होणार आहे ना, 5 पॉइंटला जे शेकिंग होणार होतं, 5चा 6 जर इंटेन्सिटी नाही, मॅग्निट्यूड 6 झालं, म्हणजे काय झालं, इथं जे शेकिंग होणार होतं, त्याच्या 10 पट शेकिंग इथं झालं. आणि इथं जी एनर्जी रिलीज झाली होती, त्याच्या 31 टाइम एनर्जी इथं रिलीज झाली. दिस इज व्हॉट दिस पर्टिक्युलर सेंटेन्स मीन्स. क्लिअर? म्हणजे एक पॉइंटनी जरी तुम्ही पुढे शिफ्ट केला, तर ह्याच्यात जे इफेक्ट मिळणार होते ना, त्याच्या 10 टाइम्स डिस्ट्रक्टिव्ह इफेक्ट तुम्हाला पुढच्या पॉइंटमध्ये मिळणार आहे. विच इज व्हेरी डेंजरस ॲक्चुअली. ठीक आहे. नेक्स्ट. तर तोच ग्राफ आहे इथे. तर या ग्राफमध्ये तुम्ही चेक केलं तर हे इथं मॅग्निट्यूड आहे बघा, की इथं 2, 3, 4, 5 असे 10 पर्यंत पॉइंट आहेत. सो 2ला मेजर असं काही फील नाही होणार तुम्हाला. सो 2 मॅग्निट्यूडला तुमची जी एनर्जी रिलीज होणार आहे ना, ते 56 किलो आहे. एनर्जी रिलीज जी होणार आहे दॅट इज अ 56 किलो. जर तुम्ही 3ला गेला म्हणजे 2च्या ऐवजी 3चं तुम्हाला मॅग्निट्यूड मिळालं, तर तुमची जी एनर्जी ना ती 1800 आहे. इमॅजिन करा इथं 56 कुठं आणि धिस इज 1800 कुठं. म्हणजे इथं एक पॉइंट जरी शिफ्ट झाला तरी एनर्जी रिलीज किती स्ट्राँग म्हणजे एक्स्पोनेन्शियली वाढते ॲक्चुअली ती. राइट? 3 to 4 मध्ये बघितलं म्हणजे 3 to 4 तर 4 मध्ये तुम्हाला मायनर अर्थक्वेक हे फील होऊ शकतं. ह्युमनला हे फील होतं. मग इथे जर चेक केलं तर इथे एनर्जी रिलीज आहे दॅट इज 56,000 किलो. असं जर मी टॉप मोस्टला गेले म्हणजे 10ला जर गेले, तर तुमची एनर्जी रिलीज बघा किती आहे. दॅट इज अ 56 ट्रिलियन केजी. हे आपण इमॅजिनच नाही करू शकत. कळलं? सो इथं 9 मध्येच सगळं सपाट होणार आहे. 10 आलं तर काय माहिती काय होईल. सो 9 मध्ये जर चेक केलं तर ग्रेट अर्थक्वेक, नियर टोटल डिस्ट्रक्शन, मॅसिव्ह लॉस ऑफ लाईफ. म्हणजे इथं कोणच जगणार नाही. सगळेच मरणार आहेत. इथंच एनर्जी आहे 1.8 ट्रिलियन केजी. मग 9 नंतर 10ला गेलं तर एवढं ह्याला तर शक्यच नाहीये काय होणं. कळलं? सो दिस इज द ॲक्चुअल ग्राफ ऑर अर्थक्वेक फ्रिक्वेन्सी अँड इट्स डिस्ट्रक्शन पॉवर ग्राफ. मग तुमचं हे लक्षात आलं की 2 मॅग्निट्यूड असेल तर काय एनर्जी असते. 2चं 3 जरी झालं तर केवढा फरक पडतो. दिस इज व्हॉट आय मीन टू से. ते मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि ह्याचं जे अर्थक्वेकचं जे काय म्हणतो आपण फ्रिक्वेन्सी किंवा किती अर्थक्वेक आलेत आत्तापर्यंत म्हणजे जर तसं नोटीस केलं इयरली बरं का, हा जो ग्राफ आहे ना दिस इज फॉर इयरली बेसिस. म्हणजे एका वर्षामध्ये 2 मॅग्निट्यूडचे किती अर्थक्वेक रेकॉर्ड झालेत एका वर्षामध्ये. एव्हरी इयर हा ग्राफ येतो. सो मॅग्निट्यूड 2 चे एवढे आत्तापर्यंत ट्रेस झालेत एका वर्षामध्ये. एवढे ट्रेस होतात जनरली. ठीक आहे. 3चं बघितलं तर एवढे ट्रेस होणार. तसे जर 4चे बघितले तर 12,000 वरती गेले तर 2,000, 220. तसं जर तुम्ही इथं जर चेक केलं म्हणजे 8 आणि 9 मध्ये तर इयरली लेस दॅन ऑर इक्वल टू 1 म्हणजे एक टाईमच हे इयरली येऊ शकतं. आलं तरी. ठीक आहे. बाकीची इंटेन्सिटी किंवा फ्रिक्वेन्सी तुम्ही चेक करा. सो 2 जे आहेत ना, ते तर तुमचं किती येतं 1, 2, 3, 4, 5, 6 म्हणजे 10,00,000 टाइम्स तुमचं अ, आता एव्हरी इयरली 10,00,000 टाइम्स तुम्हाला 2 मॅग्निट्यूडचे काय म्हणतात फ्रिक्वेन्सी तुम्हाला मिळाली असेल. म्हणजे एका वर्षामध्ये 10,00,000 टाइम्स 2 मॅग्निट्यूडचे अर्थक्वेक येऊन गेलेत. ठीक आहे. असं तुम्ही ह्याला काउंट करू शकता. सो हे जे आहे ना 6, 7, 8 वाले किंवा 7, 8, 9 वाले ह्याची हे फ्रिक्वेन्सी कमी आहे. इयरली येण्याचे ह्याचे चान्सेस खूप कमी आहेत. पण आहेत. 0 चान्सेस नाहीयेत. सो देअर इज अ पॉसिबिलिटी.
कमी आहे, पण येऊ शकतं. आता आपल्याला माहित नाही ना 2023 सपोज इमॅजिन करा, की वर्षातून प्रोबॅबिलिटी दिस इज जस्ट नथिंग बट द प्रोबॅबिलिटी. सो असं इमॅजिन करा, की 9 जी आहे ते एकदाच येऊ शकतं किंवा 1 पेक्षा कमी चान्स आहे यायचे. आणि अनफॉर्च्युनेट असेल, की 2024 मध्ये सपोज हा आला. नेमकं त्याच ह्याच्यामध्ये आला तर म्हणजे त्या ह्याच्यामध्ये तो कुठेतरी ट्रेस झाला. म्हणजे हा येऊ पण शकतो किंवा येऊ पण नाही शकणार. देअर कॅन बी 2 ऑप्शन्स पण वी डोंट नो की होईल का नाही होणार. इथे त्यांनी दिलंय बघा, की या इंटेन्सिटीचा कधी आला होता. हा 1884 मध्ये आला होता. हा जो आला तो 1994, 95 हे तुम्हाला इथे लक्षात येईल. म्हणजे यांनी ते पण सांगितलं, की नोटेबल अर्थक्वेक्स कुठले-कुठले होते. धिस इज नथिंग बट द प्रोबॅबिलिटी. वी कॅन से की एका वर्षामध्ये हे होण्याचे एक्स्पेक्टेशन्स आहेत. आणि एनर्जी इक्विव्हॅलन्स म्हणजे ह्याच्यामध्ये जेव्हा काय झालं होतं, तेव्हा इथं काय क्रिएट झालं, म्हणजे कशामुळे झालं बेसिकली. तर हा जो झाला होता न्यू मॅड्रिडचा, तर तो मे बी व्होल्कॅनिक इरप्शनमुळे झाला. असं त्यांनी इथे रिझन्स पण दिलेत बेसिकली. ठीक आहे. सो लाइकवाईज तुम्हाला हा ग्राफ असा रीड करता येईल. ह्याचं मागचं रिझन एकच आहे, की तुम्हाला हे कळलं पाहिजे, की रिचर स्केलमध्ये एक जरी स्टेप पुढे गेला, तर तुमचं इथं काय होतंय. कळलं? आणि त्याच्यामुळे डिस्ट्रक्शन्स काय-काय होणार आहे हे इथं ऑलरेडी मेन्शन केलेलं आहे. कळलं इथपर्यंत? नेक्स्ट. आता जसं तुम्ही मॅग्निट्यूड बघितलं, तसं आपल्याला इंटेन्सिटी पण मोजायची आहे. सो आधीचं जे होतं दॅट इज अ क्वांटिटेटिव्ह मेजर. क्वांटिटी वाईज आपण बोलत होतो, की किती झालं. हे असणार आहे तुमचं क्वालिटेटिव्ह. सो क्वांटिटी एंड क्वालिटी. सो अर्थक्वेक इंटेन्सिटी इट इज अ क्वालिटेटिव्ह मेजर सॉरी क्वालिटेटिव्ह मेजर ऑफ ॲक्चुअल शेकिंग ॲट अ लोकेशन ड्युरिंग एन अर्थक्वेक. ठीक आहे. ॲक्चुअल जे काही क्वालिटी टाइप टाइप ऑफ क्वालिटीचं शेकिंग झालंय ते मोजणं म्हणजे इंटेन्सिटी म्हणलं जातं. आणि इट इज असाइन्ड ॲज रोमन कॅपिटल नंबर्स. म्हणजे जे आपले असतात ना 1, 2, 3 रोमन नंबर्स आहेत, त्या नंबरमध्ये इंटेन्सिटी डिनोट केली जाते. देअर आर मेनी इंटेन्सिटी स्केल्स. इंटेन्सिटी मोजण्याचे भरपूर स्केल्स आहेत, पण त्यातल्या 2 कॉमनली यूज होतात. वन इज मॉडिफाईड मर्कॅली इंटेन्सिटी त्याला एम-एम-आय पण म्हणतात. मर्कॅली म्हणतात, काही-काही लोकं मर्सेली पण म्हणतात. सो एनिवेज जसं तुम्हाला प्रोनाऊन्स करायचंय. सो एम-एम-आय स्केल एक आहे आणि एम-एस-के स्केल एक आहे. या 2 स्केल मेजरली यूज होतात. ठीक आहे. सो द बोथ स्केल्स आर सिमिलर अँड रेंज फ्रॉम 1 दॅट इज 1 म्हणजे सगळ्यात लिस्ट रिसेप्टिव्ह आणि 12 पर्यंत त्याचं काउंटिंग असतं. सगळ्यात मोस्ट सिव्हिअर जे इंटेन्सिटी असेल दॅट इज डिनोटेड ॲज 12 आणि 1 म्हणजे सगळ्यात लोएस्ट वन. ठीक आहे. सो इंटेन्सिटी स्केल्स आर बेस्ड ऑन द 3 मेजर फीचर्स ऑफ शेकिंग. फर्स्ट इज परसेप्शन बाय द पीपल एंड ॲनिमल. म्हणजे हे जे इंटेन्सिटी आपण कशावरनं करणार की हे एक वालं होतं, 2 वालं होतं, 5 वालं होतं का काय होतं? सो ते बेसिकली डिनोट केलं जातं. एक तर 3 फॅक्टर त्याच्यावरती गव्हर्न होतात. फर्स्ट इज ॲनिमल आणि पीपलनी काय पर्सीव्ह केलंय किंवा बिल्डिंगचा परफॉर्मन्स काय होता आणि नॅचरल सराउंडिंगमध्ये काय-काय चेंजेस झाले. ते बघून मग ते सांगतात, की हे या इंटेन्सिटीचं अर्थक्वेक येऊन गेलं. ठीक आहे. सो दीज आर द स्केल्स ॲक्चुअली 1 ते 12 मध्ये काय-काय होतं. एक म्हणजे नॉट फेल्ट एक्सेप्ट बाय व्हेरी फ्यू अंडर स्पेशली फेव्हरेबल कंडिशन्स. आता ह्या वेगवेगळ्या कंडिशन्स आहेत. ह्या तुम्ही वाचू शकता. म्हणजे 5 ला काय असणार आहे, 6 ला काय असणार आहे, असं ते एक त्याचा एक फ्लो चार्ट आहे, अल्गोरिदम आहे. मग त्यांनी ते इथे दिलंय. मग इथं ते पीपल आणि ॲनिमलनी काय फील केलं, बिल्डिंगनी काय परफॉर्म केलं आणि नॅचरल सराउंडिंगनी काय परफॉर्म केलं अर्थक्वेक आल्यानंतर. त्याच्यावरनं ते सांगतात, की कुठल्या कॅटेगरीमध्ये ते बसलं, त्या इंटेन्सिटीचं अर्थक्वेक येऊन गेलं. कळलं? धिस इज ही मर्कॅलिस्ट स्केल आहे. आता सगळ्यात मेन म्हणजे काय, की इमॅजिन करा धिस इज युअर 100 वॅट बल्ब. ठीक आहे. हा मी इथं आता लाईट केला. तुम्ही या डिस्टन्सवर आहे आत्ता. एका काही डिस्टन्सवर आहे. त्याच्यानंतर अजून थोडंसं डिस्टन्स मी वाढत, वाढत, वाढत गेले. ठीक आहे. म्हणजे इमॅजिन करा एक माझ्याकडे बल्ब आहे. आता मी इथे होते. थोडंसं डिस्टन्स अजून वाढवलं, थोडंसं डिस्टन्स अजून वाढवलं. काय होईल याच्यामध्ये? तुम्ही जेव्हा इथे असणार तेव्हा तुम्हाला क्लिअर वाचता येईल. जेव्हा तुम्ही इथे असणार तेव्हा बुक वाचताना थोडंसं स्ट्रेस क्रिएट होईल. का? कारण थोडंसं अंधार पडेल. जसं तुम्ही इकडे अजून लांब जाणार तेव्हा तुम्हाला तर मे बी दिसणार नाही. हे कशासाठी मी टाकला असेल फोटो? तर धिस इज नथिंग बट ह्याची जी इंटेन्सिटी होती, इंटेन्सिटी किती आहे? 100 वॅट बल्ब आहे. इथं जरी होता तरी 100 वॅटचाच होता. इथं होता तरी 100चाच होता आणि इथं असताना पण 100चाच होता. मी इंटेन्सिटी चेंज केली का? नाही. इंटेन्सिटी चेंज होत नाही. अर्थक्वेकची इंटेन्सिटी विल बी कॉमन. समजतंय? बट इट्स मॅग्निट्यूड कॅन बी डिफरंट. म्हणजे जसं-जसं तुम्ही डिस्टन्स लांब जाणार, तर त्याचं मॅग्निट्यूड कमी होऊ शकतं. म्हणजे इथं सगळ्यात जास्त मॅग्निट्यूड असेल इन टर्म्स ऑफ अर्थक्वेक. इथं मॅग्निट्यूड कमी होईल. इथं थोडंसं अजून कमी होईल. गेटिंग माय पॉइंट?
इंटेन्सिटी कॉन्स्टंटच राहणार. किती इंटेन्सिटीचा अर्थक्वेक झाला हे कॉन्स्टंट राहणार. पण तुम्हाला किती फील झाला, माझ्या रिजनमध्ये किती झाला आणि अजून XYZ पर्सनच्या रिजनमध्ये किती झाला, दॅट कॅन बी अ व्हेरिएशन. असं होऊ शकतं की इथं 7 मॅग्निट्यूडचा आला, इथं 5चा आला आणि इथं 4चाच आला किंवा इथं 2चा आला. मे बी इथं फीलच नाही झालं. पण अर्थक्वेक आला तो ह्याच इंटेन्सिटीचा आला होता. समजतंय? दिस इज व्हॉट दिस टोटल पिक्चर इज मीन अबाउट. समजलं इथपर्यंत? सो इंटेन्सिटी सेमच राहणार. ठीक आहे. एका इंटेन्सिटीचाच अर्थक्वेक झाला ना, तर त्याचे फक्त रिफ्लेक्शन्स कुठं-कुठं, काय-काय मिळतात त्याच्याप्रमाणे मॅग्निट्यूड फक्त चेंज होणार. क्लिअर? नेक्स्ट. तर सिक्वेन्स ऑफ अर्थक्वेक म्हणजे कसं होणार? तेच मगाचचं फक्त एक आत्तापर्यंत जेवढं आपण स्टडी केलं त्याचं एक जस्ट ओव्हरव्ह्यू किंवा एक समरी आपण म्हणू शकतो. तर कुठेतरी अर्थक्वेक खाली काय बोलतो बरं, एक फोकस पॉइंट मिळाला असेल. आता हे जे पूर्ण अर्थ सरफेस आहे, अर्थमध्ये कुठं पाणी असणार, कुठं काहीतरी सॉइल असणार, कुठं काहीतरी गॅप असणार, काहीही असू शकतं. सो धिस इज अ जिओलॉजिक स्ट्राटा बेसिकली. आपण जे स्ट्रक्चर बांधतो ते इथे बांधतो. समजलं का आता की जिओटेक्निकल रिपोर्ट का इम्पोर्टंट आहे? का स्ट्रक्चरचा सॉइल इन्व्हेस्टिगेशन रिपोर्ट इम्पोर्टंट आहे? कारण जिओटेक्निकल इंजिनिअर हा हे सगळं स्टडी करून आपल्याला सांगतो. की इथं काय कंडिशन आहे, इथं काय कंडिशन आहे, तुम्ही कुठल्या टाइपचं फुटिंग घ्यायला पाहिजे. धिस इज द रिझन की जिओ टेक्निकल कन्सल्टंट खूप इम्पोर्टंट आहे आपल्याला व्हाईल डिझायनिंग द स्ट्रक्चर्स फुटिंग और फाउंडेशन्स. राइट? कारण सॉइल आणि स्ट्रक्चरमधलं जे इंटरॅक्शन आहे ना, हे खूप इम्पोर्टंट आहे कारण ह्याच्यावरच सगळं गेम आहे. क्लिअर? सो जिथं तुमचं अर्थक्वेक इंड्यूस होणार किंवा स्टार्ट होणार आहे, धिस इज नथिंग बट युअर फोकस. मग इथनं काय होणार आहे? एनर्जी रिलीज होणार. एनर्जी रिलीज झाल्यामुळे काय झालं, इथं कुठेतरी फ्रॅक्चर होणार. फ्रॅक्चर म्हणजे फॉल्ट झालं. मग फॉल्ट झाल्यानंतर पाथ मिळाला. ती एनर्जी रिलीज होण्यासाठी एक क्रॅक मिळाला त्याच्यामुळे तिथनं एनर्जी माझी बाहेर पडणार. सो दॅट कॅन बी इन टर्म्स ऑफ बॉडी वेव्ह और इन टर्म्स ऑफ सरफेस वेव्ह. मग पहिल्यांदा तर बॉडी वेव्हच असणार ऑब्व्हियसली आणि जेव्हा बॉडी वेव्ह इथे येणार सरफेसच्या फेसला, तेव्हा ते सरफेस वेव्हज क्रिएट होणार. म्हणजे जेव्हा ते टॉप मोस्ट लेयरला येणार ना ह्या बॉडी वेव्हज ट्रॅव्हल करून, तेव्हा मग इथं सरफेस वेव्हज क्रिएट होणार आणि त्या सरफेस वेव्हच्याच फॉर्ममध्ये आपल्या स्ट्रक्चरला व्हायब्रेशन्स क्रिएट होणार. म्हणजे बॉडी वेव्ह पण इंटरॅक्ट करणार खालून आणि प्लस सरफेस वेव्ह पण येऊ शकतात. क्लिअर? सो हे ॲक्चुअली आत्तापर्यंत आपण शिकलो बेसिकली. इथपर्यंत क्लिअर झालं. आता जिथं लिक्विड आहे तिथून तुमच्या बॉडी वेव्हजपैकी फक्त पी वेव्हच जाणार, एस वेव्ह नाही जाणार. रिझन तुम्हाला माहिती आहे. समजलं? सो जिथं लिक्विड आहे तिथून फक्त पी पास होणार, एस वेव्ह पास नाही होणार. आणि जो पण बॉडी वेव्ह वरती येत नाही ना, तोपर्यंत सरफेस वेव्ह क्रिएट नाही होणार. कारण सरफेस वेव्ह धिस इज नथिंग बट आउटपुट ऑफ बॉडी वेव्ह. ठीक आहे, म्हणजे बॉडी वेव्हमधनं ते डिराईव्ह होणाऱ्या वेव्हज आहेत, दॅट इज अ सरफेस वेव्ह. डायरेक्ट इथल्या इथं नाही येत अर्थक्वेकच्या म्हणजे इथे अर्थक्वेक सुरू झाला, फ्रॅक्चर प्लेन इथं आलं, डायरेक्ट इथं फक्त तुमच्या वेव्हज क्रिएट झाल्या, असं नाही होणार. बॉडी वेव्ह ट्रॅव्हल होणार आणि मगच सरफेसवरती दुसऱ्या वेव्हज क्रिएट होणार, सेकंडरी वेव्हज. क्लिअर? असं. नेक्स्ट, मेजरिंग इन्स्ट्रुमेंट ऑफ अर्थक्वेक. अर्थक्वेक मोजायचे कुठले-कुठले इन्स्ट्रुमेंट्स आहेत. सो बेसिकली सिस्मोग्राफ हे खूप अर्लियर टाइप आधी वापरत होतो आपण, म्हणजे एकदम इनिशियल डेजमध्ये. सो बेसिकली दिस इज द इन्स्ट्रुमेंट दॅट मेजर्स अर्थक्वेक शेकिंग. इट हॅज 3 बेसिक कंपोनंट्स. द बेसिक कंपोनंट कुठले आहेत? द सेन्सर, द रेकॉर्डर अँड द टायमर. त्याच्यामध्ये 3 हे जे सिस्मोग्राफ आहे, सिस्मोग्राफ म्हणजे जे मेजरमेंट अर्थक्वेकचे तुम्हाला ग्राफ देतो ना, ते वालं इन्स्ट्रुमेंट. ह्याच्यामध्ये 3 मेजर कंपोनंट्स असतात. एक सेन्सर आहे, रेकॉर्डर आहे आणि टायमर आहे. सो बेसिक प्रिन्सिपल हे कशावरती वर्क होतं, तर ह्याला एक तर अर्ली सिस्मोग्राफच म्हणतात. ह्याच्यामध्ये काय असतं, एक पेन असतो. धिस इज अ पेन व्हिच इज अटॅच्ड म्हणजे ह्याची जी टिप आहे, धिस इज अटॅच्ड टू अॅन ऑसिलेटिंग सिंपल पेंडुलम. हा जो पेंडुलम आहे, ह्याला हा पेन लावलाय. हे पेंडुलम ना ऑसिलेट होत राहतं. ठीक आहे. आणि हे जे पेंडुलम आहे, ते हँग केलंय एका स्ट्रिंगनी एका मासला. ठीक आहे. आणि विथ द सपोर्ट म्हणजे सपोर्टला एक मास लावलाय, त्याला एक स्ट्रिंग जोडली आहे आणि तिथं एक खाली पेंडुलम दिलंय, त्या पेंडुलमला एक पेन लावलंय. धिस इज द बेसिक अरेंजमेंट. आणि एक मॅग्नेट पण त्या स्ट्रिंगच्या भोवती एक मॅग्नेट पण त्यांनी लावलाय. ठीक आहे. आता ह्याच्यात होतं काय, की एक इथे ड्रम आहे. ठीक आहे. या ड्रमला इथे एक मोटर आहे आणि त्या त्या ड्रमवरती ना एक पेपर लावलेला आहे, ग्राफ पेपर टाइप. समजलं? सो धिस इज द बेसिक अरेंजमेंट. आता ह्याच्यामध्ये होतं काय, काय ते चेक करा. सो द पेन इज अटॅच्ड ॲट द टिप ऑफ एन ऑसिलेटिंग सिंपल पेंडुलम that is a mass hung by string from the support. Marks on the chart paper that is held on drum rotating at a constant speed. म्हणजे हा जो ड्रम आहे तो कॉन्स्टंट, इथं मोटर आहे, त्या मोटरमध्ये कॉन्स्टंट स्पीडने हा ड्रम रोटेट होत राहणार. हा ग्राफ पेपर त्याच्यावरती लावलेला आहे आणि जसं तुमची जमीन व्हायब्रेट होणार तसं तसं काय होणार, ही स्ट्रिंग पण हलणार. स्ट्रिंग हलली म्हणजे पेंडुलम हलणार, पेंडुलम हललं म्हणजे पेन हलणार. आणि हे पण तुमचं कॉन्स्टंट आणि रोटेट होते. सो
जसं जसं ते पेन हलणार तसं तसं इथे तुमचं असे ग्राफ क्रिएट होणार. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये जर चेक केलं तर मॅग्नेट अराउंड द स्ट्रिंग प्रोव्हाइड्स रिक्वायर्ड डॅम्पिंग ऑफ कंट्रोल द एम्प्लिट्यूड ऑफ द ऑसिलेशन. आता हे मॅग्नेट यूज करण्यामागचं रिझन काय? जर हा मॅग्नेट नसता आणि ग्राउंड चेक झालं तर हा हा जो पेन आहे हा जाईल ना बाहेर ड्रमच्या बाहेर. हा जर ड्रमच्या बाहेर गेला तर मग आपल्याकडे त्याचा रेकॉर्ड कसा येणार त्या ग्राफ पेपरवरती? समजलं का? म्हणजे ह्याचे जे व्हायब्रेशन्स आहेत, जे अर्थक्वेकचे ॲक्चुअली व्हायब्रेशन आपण नोट डाउन करतोय, ते जाईल ड्रमच्या बाहेर, पेपरच्या बाहेर. मग ते आपल्याला कळणारच नाही मॅग्निट्यूड त्याचं. म्हणून हा मॅग्नेट वापरला जेणेकरून त्याची जी ऑसिलेटिंग मूव्हमेंट आहे ना, ती डॅम्प करण्यासाठी, ती कमी करण्यासाठी, डॅम्प पण करण्यासाठी. ठीक आहे. आणि त्याचं जे काही तुझा ग्राफ येणार आहे ना, तो या पेजच्या जेवढी पेरिफेरी आहे त्याच्या आतच फक्त तो ग्राफ प्लॉट व्हायला पाहिजे. म्हणून आपण ॲक्चुअली मॅग्नेटचा यूज केलेला असतो. जस्ट टू कंट्रोल द ऑसिलेशन्स आणि ते ड्रमच्या बाहेर जाऊ नये म्हणून. ठीक आहे. म्हणजे आपल्याकडे प्रॉपर सगळं रेकॉर्ड मिळेल असं. सो द पेंडुलम मास म्हणजे हे जे पेंडुलम आहे त्याचं मास, स्ट्रिंग अँड मॅग्नेट ही जी 3 अटॅचमेंट आहेत ना, पेंडुलम, मॅग्नेट आणि स्ट्रिंग आणि त्याचं जे सपोर्ट आहे, ह्याला म्हणतात सेन्सर. पेंडुलम, त्याचं मास म्हणजे जी स्ट्रिंग आहे, हे जे मॅग्नेट आणि हे ज्याला सपोर्ट केलंय, हे जो टोटल अप्पर पोर्शन आहे त्याला म्हणतात सेन्सर. ठीक आहे. जो ड्रम आहे, पेन आहे आणि जो चार्ट पेपर आहे, ह्याला म्हणतात रेकॉर्डर. हा झाला सेन्सर, हा झाला रेकॉर्डर. ठीक आहे. अँड द मोटर जी तुमची कॉन्स्टंट ह्यानी मूव्ह होते, त्याला म्हणतात टायमर. कळलं? म्हणजे 3 बेसिक गोष्टी त्याच्यामध्ये सेन्सर, रेकॉर्डर आणि टाइमर. सेन्सर म्हणजे वरचा पार्ट, रेकॉर्डर म्हणजे ड्रम, पेन आणि त्याच्यावरचा ग्राफ पेपर आणि जो ड्रम तुमचा कॉन्स्टंट स्पीडनी रोटेट होतोय, जी मोटर ती ऑपरेट करते त्याला म्हणतात टायमर. सो हा जो सिस्मोग्राफ आहे ह्या 3 कंडिशन्सवरती चालतो. 3 मेन कंपोनंट्स सेन्सर, रेकॉर्डर आणि टायमर. आता हे कळलं? ठीक. तर आता हे काय होतं, हे इन्स्टॉल केलेलं असतं वेगवेगळ्या ठिकाणी जमिनीवर. मग जेव्हा पण ग्राउंड चेक होणार, तेच फोटोज मी वेगवेगळ्या पद्धतीने फक्त इथे लावलेत. तर इथं जर सपोज तुमचं ग्राउंड चेक झालं, तर ग्राउंड चेक झाल्यामुळे काय झालं, इथे व्हायब्रेशन्स क्रिएट होणार. हे तर तुमचं ड्रम फिरतच आहे. सपोर्टला काहीतरी व्हायब्रेशन्स जाणार, कारण जमीन हलतीये. सपोर्टला व्हायब्रेशन गेले म्हणजे स्ट्रिंगला व्हायब्रेशन गेले. स्ट्रिंगला गेले म्हणजे त्याला अटॅच जे पेंडुलम आहे त्याच्यात व्हायब्रेशन गेले. त्या पेंडुलमला अटॅच जो तुमचा पेन आहे म्हणजे धिस पेंडुलम, त्याला जो अटॅच पेन आहे तो पण हलणार. ठीक आहे. फक्त ते कंट्रोलमध्ये हलावं किंवा त्याचं ह्याच्या बाहेर जाऊ नये म्हणून आपण त्याला मॅग्नेट लावले. म्हणजे त्याचे ऑसिलेशन्स फक्त कंट्रोल करण्यासाठी किंवा डॅम्पन करण्यासाठी. आणि मग हा तर ऑलरेडी फिरतोय सिलिंडर. त्याच्यावरती ग्राफ पेपर आहे, तो पण तो फिरतोय. कॉन्स्टंट स्पीडने फिरतोय. मग जमीन जशी शेक होईल ना, तसं तुमचं इथे तो ग्राफ पेपर येणार. तुम्ही म्हणाल हे कसं रोटेट होतंय? हे रोटेट नाही झालं तर मग एकाच ठिकाणी किचमिड होईल. समजणार कसं? ठीक आहे. हा रोटेट होतोय म्हणून तुमचा ग्राफ पेपर पण रोटेट होतोय. मग ग्राफ पेपर एका कॉन्स्टंट स्पीडने रोटेट होतोय म्हणून तुमचे हे जे ऑसिलेशन्स जे किंवा जो ग्राफ क्रिएट झालाय त्या इंटेन्सिटीचा, तो तुम्हाला असा एका वेगवेगळ्या इंटेन्सिटी किंवा वेगवेगळ्या इंटरव्हलवरती मिळणार. म्हणजे जसा प्रॉपर ग्राफ असतो ना आपला, तसा तुम्हाला तो इथे मिळेल. समजलं? त्याच डायग्राम्स आहेत. दिस इज द अर्ली सिस्मोग्राफ व्हिच वी यूज्ड टू कन्सिडर ऑर ह्याच्यावरून आपल्याला समजत होतं, की कुठल्या इंटेन्सिटीचा अर्थक्वेक येऊन गेला. म्हणजे मे बी तुम्हाला फील नाही झाला, पण हे सिस्मोग्राफ वेगवेगळ्या ठिकाणी इन्स्टॉल केलेले असतात. प्री डिसाइडेड लोकेशन्सला आणि तिथं ऑलरेडी हे मेंटेन होतं, तिथं ऑलरेडी हे रेकॉर्ड होतं. ठीक आहे. म्हणजे येऊन गेला हे पण नंतर समजू शकतो आणि मोठा आला तरी पण आपल्याला समजतं की किती मॅग्निट्यूडचा आला. कारण हे इथे सगळं रेकॉर्ड झालंय ऑलरेडी. ठीक आहे. दिस इज वन वे अँड नेक्स्ट इज आता अजून एक त्याच्यामध्ये आहे दॅट इज एक्सेलरोग्राम. आता हे थोडंसं ॲडव्हान्स आहे. नावातच आहे. सेस्मोग्राम नंतर एक्सेलरोग्राम. ह्याच्यामध्ये मोशन ऑफ ग्राउंड कॅन बी डिस्क्राइब्ड इन टर्म्स ऑफ डिस्प्लेसमेंट, व्हेलॉसिटी अँड एक्सेलरेशन. म्हणजे जी पण तुमची आता नावातच आहे ना, म्हणजे हे एक्सेलरेशन मोजणार आहे. सो जी ग्राउंडची मोशन झाली ना, ती किती डिस्प्लेस झाली किंवा किती व्हेलॉसिटीने त्याची डिस्प्लेसमेंट होत होती किंवा काय एक्सेलरेशन होतं, ह्या टर्म्समध्ये तुम्हाला बोलायचं असेल, तर तुम्हाला एक्सेलरोग्राम्स यूज करावे लागतील. द व्हेरिएशन ऑफ ग्राउंड एक्सेलरेशन विथ टाईम रेकॉर्डेड ॲट अ पॉइंट ऑन ग्राउंड ड्युरिंग द अर्थक्वेक इज कॉल्ड एज एक्सेलरोग्राम. म्हणजे एखाद्या ग्राउंडवरती, एखाद्या पॉइंटवरती जे पण व्हेरिएशन होणार आहे, ग्राउंडमध्ये जे पण एक्सेलरेशन्स क्रिएट होणार आहे, विथ रिस्पेक्ट टू टाईम. ठीक आहे. हे रेकॉर्ड करण्याचं जे एक इन्स्ट्रुमेंट आहे, त्याला आपण एक्सेलरोग्राम म्हणतो. ठीक आहे. म्हणजे दिस इज अ टाईम बिंग प्रॉपर्टी. म्हणजे आता या वेळेला काय एक्सेलरेशन आहे ग्राउंडमध्ये. आफ्टर 5 मिनिट्स काय असणार आहे, आफ्टर 10 मिनिट्स काय असणार आहे. तर तो जो रेकॉर्ड करतो हे, ते म्हणजे तुमचा एक्सेलरोग्राम असणार आहे. ठीक आहे. सो आता ह्याचं नेचर वेगवेगळं असू शकतं, पण डिपेंडिंग अपॉन द मॅग्निट्यूड ऑफ अर्थक्वेक, एनर्जी रिलीज्ड ॲट द सोर्स म्हणजे
अर्थक्वेक किती मॅग्निट्यूडचा होता, एनर्जी किती रिलीज झाली, कुठल्या टाईपचं फ्रॅक्चर प्लेन तुम्हाला मिळालं किंवा त्याचं रप्चर कसं झालं, तिथं जिओलॉजी काय होती, ठीक आहे. जेव्हा ते जिओलॉजी अलोंग ट्रॅव्हल पाथ ऑफ फॉल्ट रप्चर टू द अर्थ सरफेस, म्हणजे जेव्हा त्या फॉल्ट क्रिएट झाला, तेव्हा जी एनर्जी रिलीज झाली इन द फॉर्म ऑफ वेव्हज, ती अबाउट त्या फ्रॅक्चर प्लेनमध्ये कशी ट्रॅव्हल झाली, अर्थ सरफेसपर्यंत येण्यासाठी कुठल्या-कुठल्या मीडियममधनं आली आणि तिथं लोकल सॉइल काय होती. ह्याच्या सगळ्याचा ट्रेस तुम्ही ह्याच्यातनं घेऊ शकता आणि डिपेंडिंग अपॉन धिस डिफरंट कॅटेगरीज जे मी आता मेन्शन केलं, त्याप्रमाणे तुमचा एक्सेलरोग्रामचा टाइप पण चेंज होऊ शकतो. ठीक आहे. म्हणजे तिथली लोकल सॉइल काय आहे त्याच्यासाठी मे बी एक्सेलरोग्राम वेगळ्या टाइपचा इन्स्टॉल करावा लागेल. जिथे तुमचं मॅग्निट्यूड ऑफ अर्थक्वेक जर 5 असेल, तर 5 जो गेलाय तो 7 एक्सेलरोग्राम मे बी नाही चालणार. लाइकवाईज ठीक आहे. म्हणजे ह्या कंडिशन्स प्रमाणे तुमचे एक्सेलरोग्राम व्हॅरी होऊ शकतात. ठीक आहे. जर तुम्हाला एखादी इन्फॉर्मेशन हवी असेल, की ग्राउंड शेकिंग किती झालं, त्याचं मॅक्सिमम एम्प्लिट्यूड किती होता, किती ड्युरेशनसाठी स्ट्राँग शेकिंग झालं, त्याची फ्रिक्वेन्सी काय होती, म्हणजे किती वेळ ते चाललं होतं आणि त्याचा एनर्जी कंटेंट काय होता. जर अशी इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल, तर यू शुड यूज एक्सेलरोग्राम्स. ठीक आहे. सो मध्ये तुम्हाला अशा वेगवेगळ्या टाइपचे ग्राफ्स मिळतात. ठीक आहे. दीज आर द डिफरंट वेगवेगळ्या कंट्रीज आहेत ॲक्चुअली हे. सो हा सॅन फ्रान्सिस्कोमध्ये जेव्हा आलो होतो तेव्हाचा हा ग्राफ आहे. हा जो आहे तो इम्पेरियल व्हॅलीचा आहे. असं मेक्सिकोचा हा ग्राफ होता. सो असं नाही की हा ग्राफ आणि हा ग्राफ मॅच आहे. इथं जेव्हा अर्थक्वेक आला तेव्हा हे ट्रेस झालं होतं. इथं आला तेव्हा हा ट्रेस झाला होता लाइकवाईज. समजलं? तर अर्थक्वेकमध्ये हे मेजरली ना इन टर्म्स ऑफ आपण एक्सेलरेशन बोलतो. तर आता पीक ग्राउंड एक्सेलरेशन हा एक नवीन कन्सेप्ट आहे. जसं इथे तुम्ही आता एक्सेलरोग्राममधून एक्सेलरेशन मोजता हे तर क्लिअर झालं. पीक ग्राउंड एक्सेलरेशन म्हणजे काय असतं? तर इट इस द एक इमॅजिन करा, की सपोज 0.6 आता हे जे आपण बोलतो ना, ते इन टर्म्स ऑफ एक्सेलरेशन बोलणार. एक्सेलरेशन म्हणजे काय? जी. जी इज नथिंग बट एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. बरोबर. मग 1 टाइम जी का 0.6 टाइम जी, 0.5 टाइम्स जी किती इंटेन्सिटीचा किंवा एक्सेलरेशन जे आलं ते मी कसं डिनोट करणार? तर ते डिनोट करण्यासाठी इन टर्म्स ऑफ मल्टिपल्स ऑफ जीमध्ये असतं. ठीक आहे. आता 0.6 जी म्हणजे काय झालं? तर मूव्हमेंट ऑफ द ground can cause the maximum horizontal force on the rigid structure which is equal to 60% of its total weight. म्हणजे तुमचं स्ट्रक्चर सपोज इथं कुठेतरी आहे एका ग्राउंडवरती. ठीक आहे. तिथं तुमच्या एक्सेलरोग्रामवरती त्यांनी सांगितलं की 0.6 जी या इंटेन्सिटीचा अर्थक्वेक इथे आला. तुमच्या स्ट्रक्चरला लागला. व्हॉट डज दॅट मीन्स की तुमच्या स्ट्रक्चरचं जे वेट आहे ना, त्याच्या 60% वेट इंटू जी दॅट इज एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी एवढा एक हॉरिझॉन्टल फोर्स तुमच्या जमिनीखालनं गेला. तुमच्या स्ट्रक्चरच्या जमिनीखालून गेला. ठीक आहे. तर आपण जेव्हा बोलतो ना एक्सेलरेशन वगैरे किंवा एवढा ह्याचा शेक बसला, तर शेक शेक झालं हे कसं तुम्ही सांगणार? सो दॅट दॅट शुड बी मेन्शन इन टर्म्स ऑफ एक्सेलरेशन. मग पीक ग्राउंड एक्सेलरेशन म्हणजे काय? तर मॅक्सिमम काय म्हणतो आपण त्याला मॅक्सिमम एम्प्लिट्यूड त्या पर्टिक्युलर ग्राउंड शेकिंगचा ज्या ग्राउंड शेक झाल्यामुळे जो हॉरिझॉन्टल फोर्स क्रिएट झाला, तो हॉरिझॉन्टल फोर्स किती कपॅसिटीचा होता हे एक्सप्लेन करणं, मग ते आपण या टर्म्समध्ये बोलतो. ठीक आहे. तसं आता वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आता काय-काय 0.6 आता रिसेंटली जिथे अर्थक्वेक झाला होता ना, तिथलं जे हे जे ग्राउंड एक्सेलरेशन सांगितलं त्यांनी, पीक ग्राउंड एक्सेलरेशन दॅट वॉज 1 टाइम्स जी. म्हणजे काय झालं, टोटल तुमचं स्ट्रक्चर जे तिथं उभं होतं, त्या स्ट्रक्चरचं टोटल जे वेट होतं ना, तेवढ्या फुल वेटचं, तेवढ्या फोर्सचं एक्सेलरेशन झालं तिथे. त्या स्ट्रक्चरच्या एक्झॅक्ट खाली. म्हणजे तिथली जी जमीन शेक झाली, जी जमीन हलली, तिथं जो हॉरिझॉन्टल फोर्स क्रिएट झाला. जमीन हलली म्हणजे काय झालं, खाली हॉरिझॉन्टल फोर्स क्रिएट झाला. मग हॉरिझॉन्टल फोर्स क्रिएट झाला हे मी कसं बोलणार? तर इन टर्म्स ऑफ एक्सेलरेशन बोलणार. मग इन टर्म्स ऑफ एक्सेलरेशन बोलताना मी काय करणार? त्याला एक्सेलरेशनची जी व्हॅल्यू आहे, म्हणजे जी व्हॅल्यू आहे, त्याला मी काहीतरी फॅक्टर लावणार. तर तो हा जो फॅक्टर असतो, तो फॅक्टर कसा लावणार मी? तो कुठल्या स्ट्रक्चरच्या खाली तुम्हाला बघायचं होतं. आता एकच ग्राउंड सरफेस आहे. त्याच्यावरती 10 वेगवेगळ्या टाइपचे स्ट्रक्चर असू शकतात. मग एकाचं वेट वेगळं आहे, दुसऱ्याचं वेट वेगळं आहे, तिसऱ्याचं वेट वेगळं आहे, लाइकवाईज. मग पहिलं जे स्ट्रक्चर होतं, ए स्ट्रक्चर, त्याच्या वेटच्या अगेन्स्ट किती हॉरिझॉन्टल फोर्स त्या स्ट्रक्चरला लागला असेल, बेसला त्याच्या. कारण जमीन तर शेक झाली म्हणजे 10च्या 10 स्ट्रक्चरला ते फील होणार. 10 जमीन तर एकच आहे. त्यामुळे तिथे सगळीकडे हॉरिझॉन्टल फोर्स क्रिएट होणार कारण जमीन तुमची हॉरिझॉन्टली शेक झाली. मग असं होऊ शकतं की पहिल्या स्ट्रक्चरला 0.5 जी एवढा फोर्स लागला. सेकंडला 0.6 लागला, नेक्स्टला 0.8 लागला आणि लास्टला 1 पण लागू शकतो. समजलं? जमीन तर तीच, शेकिंग पण तेवढंच. फक्त त्याच्या वेटच्या अगेन्स्ट आपण बोललो. कळलं? धिस इज व्हॉट धिस पीक ग्राउंड एक्सेलरेशन मीन्स. हे माहीत असलं पाहिजे म्हणून मी एक्सप्लेन केलं. सो इन रिजिड स्ट्रक्चर ऑल द पॉइंट्स इन इट मूव्ह विथ द सेम ग्राउंड. हेच मी आता जे एक्सप्लेन केलं ना ते.
म्हणजे एकाच ग्राउंडवरती 10 टाइपचे स्ट्रक्चर आहेत. तर नॉट नेसेसरी पहिलं स्ट्रक्चर जे आहे त्याच इंटेन्सिटीने 10वं स्ट्रक्चर पण शेक झालं. कारण ते दिस इज अ कंपोनंट ऑफ वेट बेसिकली. तुमच्या बिल्डिंगचं वेट किती आहे ना, त्याच्या अगेन्स्ट आपण हे सांगू शकतो. आपण नाही, ते जे ॲक्चुअली आपल्याला मिळणार आहे, त्या व्हॅल्यूज त्याच्यावरून आपण डिनोट करू शकतो. ठीक आहे. आणि ह्या ज्या मोशन्स होतात ग्राउंडमधल्या, त्या एनर्जी तर रिलीज करतातच. म्हणजे जेव्हा शेकिंग होतं ना, तेव्हा एनर्जी रिलीज होणार आहे. ठीक आहे. आणि त्याची एक फ्रिक्वेन्सी असते. किती फ्रिक्वेन्सीमध्ये ते एनर्जी रिलीज करणार आहे. तर ती फ्रिक्वेन्सी जनरली रेंज करते 0.003 टू 30 हर्ट्झ सायकल्स पर सेकंड. म्हणजे जेव्हा अर्थक्वेक येणार आहे, तेव्हा शेकिंग होणार आहे. शेकिंग झालं, नुसतं शेकिंग होत नसतं. शेकिंग बरोबर त्याची एनर्जी पण असोसिएटेड असते आणि त्या एनर्जी किती ड्युरेशनसाठी आहे, त्याची फ्रिक्वेन्सी काय आहे, ती फ्रिक्वेन्सी पण ह्याच्यामध्ये काउंट होते. सो दॅट फ्रिक्वेन्सी इज बेसिकली रेंजिंग फ्रॉम धिस टू धिस. समजलं इथपर्यंत? नेक्स्ट. म्हणजे आता इमॅजिन करा, की एक सरफेस आहे तुमचा. त्या सरफेसवरती एक स्ट्रक्चर इथे आहे आणि दुसरं स्ट्रक्चर इथे आहे. तर ह्याच्यासाठी जो येणारा ग्राफ आहे ना, तर फोकस तुमचा सेम आहे दोन्ही पॉइंटमध्ये. ठीक आहे. तर इथं या फोकसपासून जेव्हा तुमच्या वेव्हज ट्रान्सफर होऊन या ए स्ट्रक्चरला लागणार ना, इथं कुठेतरी सिस्मोग्राफ इन्स्टॉल केलेले असतील. मग सिस्मोग्राफ हे सगळं तुम्हाला डिनोट करून दाखवतं, की एक्झॅक्टली काय सिच्युएशन आहे. ए बिल्डिंगसाठी व्हायब्रेशन्स क्रिएट झाले, तिथं काय होणार आहे. त्याच वेळेला इथं बी टाइपचं स्ट्रक्चर असेल, तर मे बी ते इथपर्यंत पोहोचलं नाहीये, फक्त एपर्यंतच पोहोचलंय, असं पण होऊ शकतं. ठीक आहे. आणि दुसरं आता कन्सिडर केलं, की इथं ए नाहीये, डायरेक्ट बी इथे आहे. मग इथला जो ग्राफ असणार आहे, सो फोकस पॉइंट तोच आहे. हा ग्राफ मे बी वेगळा होऊ शकतो. सो टेरेन तेच आहे. ठीक आहे. त्याच्यावरती स्ट्रक्चर पण भरपूर असतील, पण प्रत्येक स्ट्रक्चरसाठी हा ग्राफ चेंज होणार आहे. कळलं? समजलं का इथपर्यंत? हे खूप इम्पोर्टंट आहे बरं का. टेरेन एकच आहे. एकच लँड आहे. एका लँडवरती मल्टिपल स्ट्रक्चर आता फक्त मी ए आणि बी दाखवले, बट इमॅजिन करा की ए टू झेड आहे. मध्ये कुठेतरी ह्याला चिटकून स्ट्रक्चर असेल. सो ए साठी ह्याची जी इंटेन्सिटी लागणार आहे ना, म्हणजे जिथनं अर्थक्वेक क्रिएट झाला, या अर्थक्वेकमुळे इथे येणारं मॅग्निट्यूड वेगळं असेल, इथं वेगळं असेल, इथं वेगळं असेल, इथं वेगळं असेल. समजतंय? आणि मग आपल्याला काय करावं लागतं, त्याचा एक ग्राफ डिसाईड करावा लागतो. म्हणजे हा ग्राफ आधी फाइंड आउट करावा लागतो, की इथे जर फोकस क्रिएट झाला असेल, तर माझ्या ए बिल्डिंगवरती जेव्हा हे ट्रॅव्हल होऊन आलं, तेव्हा इथं किती हॉरिझॉन्टल फोर्स क्रिएट झाला. ते एक्सेलरोग्राम मला सांगणार, की ह्या एचं जेवढं वेट आहे, त्याच्या 0.6 टाइम्स, 0.2 टाइम्स, 0.5 टाइम्स लाइकवाईज. एच्या शेजारीच मोठी एक बिल्डिंग असेल बी, तर बी साठी मे बी वेगळं वेगळं एक्सेलरेशन येऊ शकतं. जरी चिटकून असेल तरी पण. समजतंय? सो हे ग्राफ आपल्याला क्रिएट करावं लागतात. हे ग्राफ आपल्याला ऑलरेडी स्टँडर्ड मिळालेले असतात. फॉर एक्झाम्पल समजा हे तुमचं पुणे रिजनचं एक पार्ट आहे. ठीक आहे. पुणे रिजनचा सपोज एक रोड आहे, कुठला तरी एक एरिया कन्सिडर करा, लाइक कोथरूड. आता सपोज ह्या कोथरूडमध्ये, अख्ख्या कोथरूडमध्ये किती किती स्ट्रक्चर असतील? 1-2 लाख. बरोबर? त्या प्रत्येक स्ट्रक्चरसाठी एक अर्थक्वेकमुळे वेगवेगळे ग्राफ क्रिएट होणार आहे. कारण प्रत्येक बिल्डिंगचं वेट वेगळं आहे, प्रत्येक बिल्डिंगची हाईट वेगळी आहे, प्रत्येक बिल्डिंगसाठी वापरलेलं मटेरियल वेगळं आहे. प्रत्येक बिल्डिंगचं त्या फोकसपासूनचं डिस्टन्स वेगळं आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्या टाइपची तुमची हाईट आहे, म्हणजे बिल्डिंगचा टाइप कुठला आहे, ए टाइप, बी टाइप, सी टाइप, असं मला कॅटेगरी करावं लागेल, राइट? मग एचा ग्राफ वापरायचा का बीचा वापरायचा का सीचा वापरायचा, हे मला डिसाईड करावं लागेल डिपेंडिंग अपॉन फ्यू फॅक्टर्स. बरोबर? आणि असे मल्टिपल ग्राफ्स आपल्याकडे अवेलेबल असणार आणि तो एक पर्टिक्युलर ग्राफ आपल्या स्ट्रक्चरसाठी कुठला सुटेबल आहे, हे मी आता फाइंड आउट करणार. अँड दिस इज नथिंग बट युअर रिस्पॉन्स स्पेक्ट्रम मेथड. कळलं? म्हणजे हा जो ग्राफ वापरून तुम्ही जेव्हा डिझाइन करता, इमॅजिन करा की हा एक ग्राफ आहे. ठीक आहे. तर हा एका बिल्डिंगसाठी नाहीये. हे म्हणजे वेगवेगळ्या हाईटसाठी असणार आहे हा ग्राफ. इमॅजिन होतंय, म्हणजे एकच एक टेरेन आहे, एक एरिया आहे, एक लोकेशन आहे. त्याच्यामध्ये सपोज 100 बिल्डिंग आहेत. तर 100 बिल्डिंगमध्ये त्याचं जे काही वेट असेल प्रत्येक बिल्डिंगचं, ते तर सेम नसणार आहे. मग 100 बिल्डिंगसाठीचा हा ग्राफ आहे. डू यू अंडरस्टँड? ठीक आहे. मग त्यात तुमची बिल्डिंग कुठं डिनोट होते? या एम्प्लिट्यूडला होते का, याला होते का, याला होते? मग ते कसं फाइंड आउट करायचं, त्याच्यासाठी वेगळ्या स्टेप्स आहेत. अँड हे जे ग्राफ वापरून, दिस इज अ टाईम व्हर्सेस एक्सेलरेशन ग्राफ. सॉरी, एक्सेलरेशन व्हर्सेस टाईम असं बोलायला पाहिजे. सो हा जो ग्राफ असतो, दिस ग्राफ इज कॉल्ड ॲज, म्हणजे असे ग्राफ वापरून जे आपण एनालिसिस करणार आहे इथून पुढे, दॅट इज कॉल्ड रिस्पॉन्स स्पेक्ट्रम मेथड. कळलं? रिस्पॉन्स स्पेक्ट्रम इज नथिंग बट दिस ग्राफ. हा ग्राफ कसा जनरेट होतो हे समजलं? क्लिअर? नाऊ नेक्स्ट.
सिस्मोमीटर मी आता जे एक्सप्लेन केलं होतं ते. सो दिस इज नथिंग बट दीज आर द इन्स्ट्रुमेंट्स दॅट मेजर द मोशन ऑफ ग्राउंड इन्क्लुडिंग दोज सिस्मिक वेव्ह जनरेटेड बाय द अर्थक्वेक्स, व्होल्कॅनिक इरप्शन्स अँड अदरवाइज सोर्सेस. जेव्हा पण अर्थक्वेक होणार आहे, जेव्हा पण ग्राउंड तुमची शेक होणार आहे, कशाने पण होऊ शकते. ठीक आहे, व्होल्कॅनिक इरप्शन होऊ शकते, मॅनमेड इश्यूजनी होऊ शकते किंवा अजून काही वेगळ्या सोर्सेसनी होणार असेल, तर ते जे पण रेकॉर्ड करतं, जे मोशन ग्राउंड शेकिंगचे जे वेव्ह सहित जे मोशन क्रिएट हे करणार त्याला आपण सिस्मोमीटर म्हणतात. ठीक आहे. सो सिस्मोमीटर्स मे बी डिप्लॉयड ऑन ॲट अर्थ सरफेस, इन शॅलो वॉल्स, इन बोर होल्स, अंडर वॉटर. म्हणजे हे कुठं पण आपण इन्स्टॉल करू शकतो आणि हे इन्स्टॉल केलेले असतात म्हणून तर आपल्याकडे रेकॉर्ड आहे. ठीक आहे. तर दिसायला ते असे दिसतात. ठीक आहे. एक बॉम्ब सारखंच दिसेल बघा तुम्हाला. एक बॅग आहे, त्या बॅगेत त्यांनी हे ठेवलंय. त्याच्यात नेक्स्ट फोटो जर बघायचा असेल तर हे असं अशा टाईपचं एक इन्स्ट्रुमेंट असतं. मग त्याच्यामध्ये वेगवेगळे टाइप्स येतात. मग त्याची नावं आहेत म्हणजे बेसिकली. इथं प्रेशर ट्यूब असतं हे. आता हे एवढं डीपमध्ये मी पण नाही जात कारण मी पण हे कधी केलेलं नाहीये. तर त्याचे सेन्सर बेस अशा वेगवेगळे त्याचे आहेत. इथं सिस्मोमीटर बसवलेलं असतं. म्हणजे कॅरी करायला ते असं असतं. म्हणजे जर तुम्ही इमॅजिन केलं की त्याची हाईट आणि त्याचं वेट एका पर्सन उचललं तर कसं दिसेल. ठीक आहे. तर हे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही इन्स्टॉल करता म्हणजे केलेलं असतं ऑलरेडी आणि ह्याच्या थ्रू तुम्हाला हे ग्राफ जनरेट होतात. इथे ते ड्रम दिसते का? इथे ते ग्राफ पेपर असतो. तर हे ग्राफ पेपरवरून आपण सांगू शकतो, की त्या पर्टिक्युलर रिजनमध्ये जेव्हा अर्थक्वेक आला, तेव्हा त्या बिल्डिंगवरती किंवा तिथं जेवढे पण स्ट्रक्चर होते त्याच्यावरती काय इफेक्ट झाला असेल, ते आपण ह्या ग्राफवरून जज करू शकतो. अँड धिस इज रिस्पॉन्स व्हेक्टर. क्लिअर? तर हे सिस्मोमीटर तुम्ही कुठे-कुठे इन्स्टॉल करू शकता. अर्थच्या सरफेसवरती, शॅलो वॉल्समध्ये, बोरहोलमध्ये किंवा मग अंडर वॉटर पण तुम्ही हे करू शकता. ठीक आहे? सो द सिस्मिक ॲक्टिव्हिटी ऑफ एन एरिया रेफर्स टू द फ्रिक्वेन्सी. एखाद्या एरियामध्ये जर सिस्मिक ॲक्टिव्हिटी किंवा अर्थक्वेक आला, तर हे आपण कसं डिनोट करतो, कसं सांगणार? तर फ्रिक्वेन्सी. त्याचा टाइप काय होता, त्याचा साइज काय होता आणि एक्सपिरियन्स तिथं काय झालं ओव्हर द टाईम. बाकी लोकांनी काय एक्सपिरियन्स केलं. ठीक आहे. याच्यावरून आपण सिस्मिक ॲक्टिव्हिटी एखाद्या एरियाची एक्सप्लेन करू शकतो. नाऊ नेक्स्ट अर्थक्वेक प्रेडिक्शन आपण कसं करणार? आपल्याकडे तर हे ग्राफ असणार हे असे. बरोबर ना? मी आत्ताच तुम्हाला बोलले. अर्थक्वेक प्रेडिक्शन कसं होतं? तर अर्थक्वेक प्रेडिक्शन इज युजुअली डिफाईन्ड ॲज अ स्पेसिफिकेशन ऑफ द टाईम, लोकेशन अँड मॅग्निट्यूड ऑफ फ्युचर अर्थक्वेक विथिन द स्टेटेड लिमिट्स. बट सम एव्हिडन्सेस ऑफ अपकमिंग अर्थक्वेक्स आर ॲज फॉलोइंग. म्हणजे तुम्हाला काय म्हणतो ना आपण, की आता अर्थक्वेक येणार आहे. हे आपण कसं प्रेडिक्ट करू शकतो? तर ते त्याच्यासाठी काही असे त्यांनी पॉइंट्स दिले होते. सो ॲनिमलचं बिहेवियर थोडंसं अनयुज्युअल दिसायला लागेल किंवा वॉटर लेव्हल तुमच्या वेलमधल्या प्लस मायनस होऊ शकतात. विहिरीमधल्या म्हणजे बेसिकली. लार्ज स्केलचं फ्लक्च्युएशन ऑइल फ्लोमध्ये, ऑइल वेल्समध्ये तुम्हाला दिसू शकतं. फोरशॉक्स किंवा मायनर शॉक्स बिफोर मेजर अर्थक्वेक तुम्हाला फील होऊ शकतं. टेम्परेचर चेंजेस होऊ शकतात. अपलिफ्टिंग ऑफ अर्थ सरफेस होऊ शकतं. चेंज इन सिस्मिक व्हेलॉसिटी होऊ शकतं. सो असं काहीतरी तुम्हाला फील झालं अनइव्हन थोडंसं वेगळं, तर तुम्ही प्रेडिक्ट करू शकता, की मे बी आता अर्थक्वेक येणार आहे. ठीक आहे. पण हे हे पण समजण्यासाठी तेवढं आपण अलर्ट असलं पाहिजे ना, हे सगळ्यांना थोडी समजणार आहे. राइट? सो धिस इज अर्थक्वेक प्रेडिक्शन मेथड किंवा पॉइंटर्स आपण म्हणू शकतो बेसिकली. एवढेच पॉइंटर नाहीयेत, बरेचसे असू शकतात अजून, पण मला जे मिळाले ते मी आता एक्सप्लेन केले. नेक्स्ट आता सेफ्टी रूल काय-काय असले पाहिजे अर्थक्वेकचे. सो इफ यू आर इन हाउस, डोंट यूज लिफ्ट फॉर गेटिंग डाउन. आता तुम्ही म्हणाल, "मॅडम हे असलं काय सांगत बसलाय." आता सपोज आपण कुठेतरी अडकलो, तर तुम्ही, मी कुठेतरी आपण असेल, मी आता कुठल्यातरी ऑफिसमध्ये असेल आणि तेव्हा अर्थक्वेक आला, तर आपल्याला माहीत पाहिजे ना, की अर्थक्वेक झालं आता आलंय, तर मी काय केलं पाहिजे. म्हणून मी हे जस्ट एक ॲड केलं, की थोडीशी आपली जनरल नॉलेज पण वाढेल. ठीक आहे. सो जर तुम्ही घरात असाल, अर्थक्वेक सेफ्टी रूलमध्ये जर घरात असाल, तर तुम्ही लिफ्ट यूज नका करू. ठीक आहे. डोंट यूज लिफ्ट फॉर गेटिंग डाउन फ्रॉम द बिल्डिंग. बी प्रिपेअर्ड टू मूव्ह विथ युअर फॅमिली. ठीक आहे. नेक्स्ट इफ यू आर इन द शॉप और स्कूल और ऑफिस, डोंट रन फॉर एन एक्झिट. टेक कव्हर अंडर इथे डेस्क पाहिजे होतो. डेस्क और टेबल. टेबल किंवा ह्याच्या खाली तुम्ही बसा. मूव्ह अवे फ्रॉम विंडो ग्लासेस. डू नॉट गो नियर इलेक्ट्रिक पॉइंट अँड केबल. कीप अवे फ्रॉम वीक पोर्शन ऑफ द बिल्डिंग अँड फॉल्स सिलिंग. ठीक आहे. हे थोडेसे तुम्ही लक्षात ठेवू शकता. इफ यू आर ॲट द आउटसाइड म्हणजे तुम्ही रस्त्यावरच आहे ऑलरेडी, तर अव्हॉइड हाय बिल्डिंग जे मोठ्या हाय राईज बिल्डिंग असेल तिथनं थोडंसं लांब जावा. वॉल्स ज्या मोठ्या असतील किंवा पॉवर लाईन्स असतील किंवा अदर ऑब्जेक्ट्स दॅट कुड फॉल अँड क्रिएट ब्लॉकेज. असं काही असेल तर तिथनं लांब जावा. डोंट रन थ्रू द स्ट्रीट्स. कारण इफ पॉसिबल मूव्ह ऑन टू द ओपन एरिया अवे फ्रॉम द हझार्ड इन्क्लुडिंग ट्रीज. ठीक आहे. म्हणजे ओपन ह्याच्यामध्येच तुम्ही जाऊन थांबा नाहीतर सरळ आणि स्ट्रीट्सवरती
पळत बसू नका. दिस इज व्हॉट द सेफ्टी रूल्स आर सेइंग, सजेस्टिंग अस. इफ यू आर इन द व्हेइकल, गाडीत असाल तर स्टॉप इन द सेफ ओपन प्लेस. रिमेन इनसाइड द व्हेइकल. क्लोज विंडो, डोर्स अँड वेंट्स. समजलं गाडीत अडकलं तर तुम्ही ह्या गोष्टी करू शकता अर्थक्वेकच्या वेळेला. आफ्टर अन अर्थक्वेक काय होऊ शकतं? तर आफ्टर अर्थक्वेक काय करायचं म्हणजे तुम्ही काय केलं पाहिजे? सो शांत बसा, कीप काम. ठीक आहे. स्विच ऑन द ट्रान्झिस्टर, रेडिओ अँड ओबे द इन्स्ट्रक्शन. रेडिओ ऑन करा, इन्स्ट्रक्शन्स फॉलो करा. तुम्ही म्हणाले खूप चाइल्डिश वाटते, पण अशा सिच्युएशनमध्ये माणूस अडकला ना, तो स्मार्ट मधला स्मार्ट, इंटेलिजंट मधला इंटेलिजंट माणूस जरी अडकला तरी त्याचं डोकं नाही चालत, की आता मी काय केलं पाहिजे. ठीक आहे. म्हणून मी ॲड केले. मे बी तुम्हाला ते थोडंसं चाइल्डिश वाटू शकतं. नेक्स्ट, कीप अवे फ्रॉम द बीचेस अँड लो बँक्स ऑफ रिव्हर. अ ह्यूज वेव्ह मे स्वीप इन. डू नॉट री-एंटर बॅडली डॅमेज्ड बिल्डिंग्स अँड डू नॉट गो नियर डॅमेज स्ट्रक्चर्स. ठीक आहे. टर्न ऑफ द वॉटर, गॅस अँड इलेक्ट्रिसिटी लाईन्स. डू नॉट स्मोक, light match, or use cigarette lighter. Do not turn on switches. There may be gas leak or short circuit. If there is any fire, try to put it out or call fire brigade. Do not drink water from open containers without having examined it. If you aware of people have been buried, tell the rescue team. Do not rush and try not to worsen the situation. म्हणजे तुम्ही जाऊन अजून थोडंसं सिच्युएशन वर्स नका करू. बेस्ट वे तुम्ही रेस्क्यू टीमला बोलवा. Avoid places where there are loose electrical wires and do not come in contact with any metal object. Eat something, you will better and more capable of helping other. Do not walk around the streets to see what is happening. And हे तर आपल्या इंडियनमध्ये भरभरून असतं. कुठं काय झालं, की अख्खे सगळे रस्त्यावरच येतात. कीप द स्ट्रीट्स क्लिअर सो रेस्क्यू व्हेइकल्स कॅन ॲक्सेस द रोड्स इझिली. ठीक आहे. थोडेसे कॉमन सेन्स वाले पॉइंट आहेत, बट लेट इट बी. नाऊ सम फ्यू पास्ट अर्थक्वेक्स. आता पास्ट अर्थक्वेकमध्ये काही अर्थक्वेक आहेत. तुम्हाला त्याच्यावर लक्षात येईल. स्केल पण मेन्शन केलेली आहे आणि अदर दॅन धिस पण जेवढे मला मिळालेत मी ते मार्क केलेत. आहेत फोटोज. पण असे बरेच आहेत बरं का. मी आता जेवढे टाकलेत तेवढेच नाहीये. खूप आहेत. तुम्ही आता सर्च करू शकता. सो लातूरमध्ये जेव्हा झालं होतं दॅट इज अ 6.3 स्केल आणि तेव्हा डॅमेज काय-काय झालं होतं इथं लिहिलंय. म्हणजे 10,000 लोकं ॲक्चुअली त्याच्यामध्ये लॉस्ट झाले. जबलपूरमध्ये जेव्हा झालं तेव्हा 6चा स्केल होता. त्याच्यात 40 जण गेले आणि 100 इंज्युअर होते. नंदप्रयागमध्ये जेव्हा झालं तेव्हा 6.8चं होतं. त्याच्यामध्ये डिस्ट्रक्शन काय-काय झालं ते सगळं इथे दिलेलं आहे आणि ह्युमन लाईफ पण लॉस झालीच आहे. भुजमध्ये जेव्हा झालं तेव्हाची इंटेन्सिटी 7.8 होती. ठीक आहे. सो त्याच्यामध्ये 1,00,000 लोकं गेली. म्हणजे त्याच्यापेक्षा जास्तच गेली, पण 1,00,000 मिनिमम आहे. प्रॉपर्टी आणि इन्फ्रास्ट्रक्चर तर गेलंच. कारण तुम्हाला ते मगाशी मी स्केल जी दाखवली होती, त्याच्यामध्ये मी ऑलरेडी सांगितलं होतं, जेवढं मॅग्निट्यूड तुमचं वाढणार, तेवढं ते डिस्ट्रक्शन जास्त करणार. आणि मुझफ्फराबाद आणि पाकिस्तान म्हणजे काश्मीरच्या साईडला जेव्हा झालं, तेव्हा पण हाच प्रॉब्लेम इथं आला. ठीक आहे. सो एक-एक फोटो फक्त मी दाखवते आणि मग आपण थांबूयात. सो लातूरचा जो होता, तो समव्हॉट असा होता. एक जेवढा फोटो मला मिळाला, त्याच्यामध्ये तुम्ही इमॅजिन करू शकता, की काय झालं असेल तिथे. जस्ट इमॅजिन द थिंग्स. फील करा त्या गोष्टी. आता इमॅजिन करा तुम्ही तिथं होता आणि ते असं झालं. जस्ट फील द थिंग्स. मग तुम्हाला थोडासा सीरियसनेस येईल स्ट्रक्चरबद्दल. नेक्स्ट इज जबलपूर. जबलपूरमधले सगळे स्ट्रक्चर ॲक्चुअली कोलॅप्स झालेत आणि तिथे सगळे स्ट्रक्चर जे होते ते असेच होते. लोड बेअरिंग टाइप. सो तिथे पण भरपूर लॉस झाला. नेक्स्ट इज नंदप्रयाग. नंदप्रयागमध्ये पण ब्लॅक एंड व्हाईटच फोटो मला मिळाला. त्याच्यामध्ये पण बऱ्याच म्हणजे 90% जी सिटी आहे ना टोटल, हे सगळं पूर्ण डिस्ट्रक्शन झालेलं आहे. सगळंच कोलॅप्स झालेलं आहे. ठीक आहे. भुजमध्ये तर पूर्ण भुगाच दिसतोय तुम्हाला. तर हे ब्लर आहेत फोटो, पण तुम्हाला हे नेटवरनं मिळून जातील. ठीक आहे. मुझफ्फराबादमध्ये पण बघा हे काय इंटेन्सिटीचं होतं आणि ते स्ट्रक्चर बघा कसे कोलॅप्स झालेत. स्लॅब, बीम तर काही राहिलंच नाहीये. त्याच्या खाली किती लोकं गेले असतील, केवढं लॉस झालं असेल. जस्ट फील द थिंग्स. ओके. नेक्स्ट बिहार. बिहारमध्ये पण तीच कंडिशन होती. लोड बेअरिंग स्ट्रक्चर तसं कंप्लीटली कोलॅप्सच झालेले आहेत. आर-सी-सी स्ट्रक्चर पण गेलेले आहेत. ठीक आहे. नेक्स्ट इज मणिपूर. मणिपूरमध्ये म्हणजे बिल्डिंग असंच म्हणजे तीच कंडिशन. इथे आर-सी-सी स्ट्रक्चर जास्त होते. पण तिथलं बिहेवियर हे असं होतं. ठीक आहे. टर्कीचा जो आत्ता झाला होता, त्याच्यामध्ये तर सगळ्यात हेवी लॉस झाला. जो मी पहिला फोटो टाकला होता, तो टर्कीचाच होता. ठीक आहे. सो फील करा गोष्टी. समजून घ्या, की एक त्याची वेव्ह जस्ट ग्राउंडला शेक झाली
तर काय होऊ शकतं? म्हणजे सगळ्यात मोठ्यातली मोठी बिल्डिंग सुद्धा तो एका सेकंदात खाली आणू शकतो. क्लिअर? म्हणजे आपली रिस्पॉन्सिबिलिटी केवढी आहे डिझाइन करताना ते लक्षात ठेवा. नेक्स्ट, मधुबानी बिहारमधलं ही सिच्युएशन होती ओव्हरऑल. ठीक आहे. नेपाळमध्ये ही कंडिशन होती. बरेच फोटो आहेत अवेलेबल. मला ते फोटो जास्त बघितले पण जात नव्हते माझ्याकडून. कारण खूपच हे डिस्ट्रक्टिव्ह आहे ना, म्हणजे खूप पेनफुल आहे हे सगळं बघणं. नेक्स्ट इज सीरियामधलं चेक केलं त्याच्यात पण हीच कंडिशन. काहीच राहिलं नाही बघा. पूर्ण पूर्ण गेलंच म्हणजे ते पूर्ण फ्लॅटच झालंय सगळं. काय झालं असेल इथे कंडिशन. ठीक आहे. सो आपण बिईंग अ स्ट्रक्चरल कन्सल्टंट, आपली एवढं आत्तापर्यंत जे काय बघितलं, अर्थक्वेकने होतं काय, अर्थक्वेक म्हणजे काय, काय काय होऊ शकतं, हे जे काही आपण बघितलं. आता पास्ट अर्थक्वेकचे जे फोटो बघितले, त्याच्यावरनं थोडंसं आपल्याला काहीतरी डिझाइन फिलॉसॉफी शिकली पाहिजे. ठीक आहे. आपल्याकडे या वर्ल्डचं पूर्ण बोजा आपल्या डोक्यावर घेऊन आपल्याला डिझाइन करायचंय. सो प्रॉपर डिसिजन घेण्यासाठी आपल्याला काहीतरी आय-एस कोडची हेल्प घ्यावी लागेल. आय-एस कोडने जे आपल्याला सजेस्ट केलं ते बघावं लागेल आणि अर्थक्वेक डिझाइन करताना किंवा स्ट्रक्चरला तुम्ही जेव्हा अर्थक्वेक लावणार आहे, तर जरी अर्थक्वेक आला, तरी पण आपण कुठल्या फोर्सला डिझाइन केलं पाहिजे. म्हणजे सगळ्यात हायेस्ट अर्थक्वेक व्हॅल्यूला, जे मी तुम्हाला मगाशी तो एक दाखवला होता प्रोबॅबिलिटीचा चार्ट, ज्याच्यामध्ये वन्स इन अ इयर ते येण्याचे चान्सेस आहेत. मे बी आला तर येईल, नाहीतर येणार पण नाही. मग तुमच्या सगळ्या बिल्डिंग त्याला डिझाइन करायच्या का तुमच्या बिल्डिंग काही मधल्या रेंजला डिझाइन करायच्या? का 100% तुमचं स्ट्रक्चर अर्थक्वेक प्रूफ करायचं का अर्थक्वेक रेजिस्टंट करायचं? ठीक आहे. सो दीज आर डिफरंट टर्मिनॉलॉजीज. आता तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल की अर्थक्वेक म्हणजे बेसिकली काय होतं? अर्थक्वेकमधल्या काय काय टर्म्स होत्या? अर्थक्वेक कसा पास होतो? कुठनं पास होतो? कुठल्या फॉर्ममध्ये येतो? आणि वेगवेगळ्या मॅग्निट्यूडचा काय इम्पॅक्ट आहे? एनर्जी रिलीज कसा असतो? त्याची डॅमेज लेव्हल काय काय असू शकते? हे थोडं एक आउटलुक मी तुम्हाला द्यायचा ट्राय केला. जेणेकरून आता तुम्हाला जेव्हा मी पुढच्या गोष्टी एक्सप्लेन करणार आहे, डिझाइन पॉइंट ऑफ व्ह्यूनी, तेव्हा तुम्हाला हा बॅकअप तुमच्या डोक्यात असेल, की तिथं ज्या स्क्रीनमध्ये आपण जे शिकलो किंवा त्याच्यात जे बघितलं, ते आता आपण त्याच्यामध्ये काय-काय अल्टरेशन्स करतोय आणि काय करतोय. ठीक आहे. सो हा पार्ट मी उद्या कव्हर करेल. त्याचा पुढचा जो पार्ट आहे तो. दॅट इज ॲक्चुअली आता डिझाइन फिलॉसॉफीवरती मी बोलणार आहे. म्हणजे मी आता IS 1893-2016 ह्याच्यावरती जास्त फोकस ठेवणार आहे. कारण तो अर्थक्वेकचाच कोड आहे. ठीक आहे. त्याच्याबरोबर आपला 13920 पण वापरायचा दॅट इज अ डक्टिलिटी कोड. सो तर मी आता थोडंसं बेसिकमध्ये जाईन परत. तर ते मी एक्सप्लेन करते. आणि एक 5 मिनिटं ना फक्त मी तुम्हाला YouTubeवरती एक व्हिडिओ आहे, तो मी दाखवते. कारण त्याच्यावर थोडंसं अजून जे आत्तापर्यंत मी एक्सप्लेन केलं ते थोडं तुमच्या अजून क्लिअर होईल माइंडमध्ये. एक 2-3 मिनिटाचाच व्हिडिओ जास्त मोठा नाहीये आणि मग आपण स्टॉप करूया. एकच मिनिट. स्क्रीन दिसत असेल तुम्हाला?
कळलं? जे आपण आता मी एक्सप्लेन केलं ते सगळं तुम्हाला एक छोट्याशा व्हिडिओमध्ये लक्षात आलं असेल, जे मी सांगत होते ते. कळलं इथपर्यंत सगळं? अर्थक्वेक काय असतं, कसं असतं समजलं? थोडं तरी लक्षात आलं का? का काहीच नाही लक्षात आलं? समजलं? ओके. आता उद्या आपण डिझाइन फिलॉसॉफीला जाऊयात. कारण हा बॅकअप बऱ्यापैकी क्लिअर झाला असेल तुमचा. तुम्हाला जर अजून डीपमध्ये जायचं असेल ना, अजून थेअरी थोडंसं वाचायचं असेल, तर आता तुम्ही या बेसिसवरती एक तर व्हिडिओ चेक करू शकता YouTubeवरती किंवा मग कुठल्यातरी बुकमधून किंवा थोडंसं असं एक्सप्लोर करू शकता. तर तुम्हाला तर ह्याच्यामध्येच थोडंसं पुढं काय करायचं असेल तर. अदरवाईज इथपर्यंत जेवढं आहे ना, तेवढं पण मोर दॅन सफिशियंट आहे. मी तुम्हाला हे पण सांगते, की बऱ्याच लोकांना माहीत पण नसणार आहे. ज्यांनी होऊ शकतं असं म्हणजे 90% लोकांना मे बी ही थिअरी एवढी क्लिअर पण नसेल. तुम्हाला थोडं तरी नॉलेज आहे. मी म्हणत नाही 100% पण 50% तरी आहे. एवढं तरी सफिशियंट आहे म्हणजे जेव्हा आपण डिझाइन स्टेप्स मी जेव्हा एक्सप्लेन करेल, तर थोडासा बॅकअप असला की जरा शिकायला पण मजा येईल. ठीक आहे. सो आज आपण इथे थांबूयात. उद्या मी घेताना फक्त लेक्चर्स उद्याचे मिस नका करू कारण हे आता थोडेसे आपले इम्पोर्टंट लेक्चर्स आहेत. एकदा बेसिक क्लिअर झालं ना, मग पुढे काही प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे. सो उद्या आपण सेम टाईम क्लिअर करूयात. आज जास्त वेळ मी थांबणार नाही कारण आज आपण 20 मिनिटं पहिले असेच गेले. ठीक आहे. सो आत्ता कोणाचे काही डाउट्स असेल तर विचारा. नाहीतर मग आपण स्टॉप करू. मगाशी कोणाचे डाउट होते ना? सागर का सिद्धार्थ कुणाचं होतं? बालाजी तुमचे काय डाऊट आहे? मॅडम ते माझं रिलीजियसच थोडस डाऊट आहे मला. ते जे आपण जे म्हणतो ना की रिलीज दिले की मुवमेंट झिरो होते ना, हं, तेच ऍक्च्युअल मध्ये तसं म्हणजे समजा आता एक मॉडेल आपण डिझाईन विदाउट रिलीजियसचा केला, हं, म्हणजे मॉडेलमध्ये स्टील थोडंसं म्हणजे जास्त आलं. हं, म्हणजे आपण कास्ट तर सेमच करणार आहे, म्हणजे बांधणार तर सेमच स्टील आहे इथं. पण हं, मुवमेंट दिली त्यामुळे स्टील कमी आलं. हं. पण नाही. मूव्हमेंट तुम्ही जेव्हा सांगता ना, की मूव्हमेंट ट्रान्सफर होतीये, हम्म, म्हणजे तुम्ही डिटेलिंग जे आहे ना, ते वेगळ्या पद्धतीचं करताय. म्हणजे एक्स्ट्रा टॉप लेफ्ट, राइट, टॉपचे जे एक्स्ट्रा रेन्फोर्समेंट येते ते, कर्टेलमेंट येतंय, ते हम्म, सगळं त्याच्यामध्ये येतं. पण तुम्ही जर बोलत असाल, की मी सगळीकडे रिलीज दिले, म्हणजे यू आर डिझायनिंग द स्ट्रक्चर ॲज अ सिम्पली सपोर्टेड बीम. तिथे हम्म, मग तुम्हाला टॉपला एक्स्ट्रा बार येणारच नाही ना. तिथे नॉर्मल आपले 2 हँगर बार येणार, जे तुम्हाला स्टिरअपसाठी लागणार आहेत आणि बॉटमचे जे बार असणार आहेत, ते टोटल तुमच्या सॅगिंग मूव्हमेंटसाठी लागणार आहे तेवढंच. तिथे तुम्हाला एक्स्ट्रा लेफ्ट, राइट तसलं काही स्टील दिसणार नाही. मॅडम हा असं एखादं मेजर फरक म्हणजे आहे. फोटो वगैरे असले तरी एकदा हे शेअर करा, की म्हणजे आपण रिलीज दिल्यावर कसा स्टील बांधतो त्याच बीमचा, आणि विदाऊट रिलीजचा त्याच बीमचा स्टील कसं बांधतो असं काय? ठीक आहे. मी आता जेव्हा ह्याच्यात डक्टाइल डिटेलिंगमध्ये येईन ना, म्हणजे जसं अर्थक्वेक आता होईल, अर्थक्वेक बरोबर मी हम्म, 13920 चे पण क्लॉजेस सांगणार आहे. तर तेव्हा हम्म, मी बीम कॉलम जेव्हा सांगेन ना, तेव्हा तुम्हाला तुम्ही हे दाखवते. डक्टाइल डिटेलिंगमध्ये आपण ॲक्चुअली बीममध्ये एक्स्ट्रा टॉपचे जे बार प्रोव्हाईड करतो, तर ते किती डिस्टन्सवरती प्रोव्हाईड करतो वगैरे ते मी दाखवते. तिथं हा पॉइंट मी क्लिअर करेन परत. ठीक. म्हणजे रिलिजियसचा आणि विदाऊट रिलिजियसचा. हा, ओके. तुम्हाला ना सगळ्यांना एक होमवर्क पण आहे माझं असं डोक्यात आलं मगाशी, की एक आपल्यासाठी ना एक काय बोलतो एक रिसर्च टाइप होईल. आय डोंट नो मला असं एकदम मगाशी स्ट्राईक झालं, की एक एक प्लॅन घ्यायचा आपण. एक 3 बाय 3 मीटरच्याच रूम घ्यायच्या. म्हणजे टोटल 3, 3, 3 असे 6चा ग्रिड करायचं. म्हणजे वरती 3, खाली 3 आणि मध्ये मध्ये 3 आणि खाली 3 असं. मग तो एक तुम्हाला 3, 3, 3 9 मीटर बाय 9 मीटरचा एक ब्लॉक मिळेल. प्रत्येक ठिकाणी कॉलम मार्क करायचे. म्हणजे इंटर 3-3 मीटरवरती तुमचे कॉलम असणार आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये असं करायचं, की कॉलम फक्त आउट द्यायचे. म्हणजे माझा असा कन्सर्न होता, की जर 2 कॉलम दिले, ठीक आहे, आउट 2च कॉलम दिले, तर त्या स्ट्रक्चरमध्ये काय फरक पडतो आणि जर 3 कॉलम दिले सेम स्ट्रक्चरला एकाच लाईनमध्ये 3 कॉलम दिले, तर काय फरक पडतो? कारण काय होतंय लोकांची मेंटॅलिटी काय होते, की 2 कॉलम घेतले तर स्टील किती वाढणार? आपण जेव्हा बोलतो ना, की 2 कॉलम तुम्ही घ्या, लाईट वेट होईल. तर त्यांचं नेक्स्ट क्वेश्चन असं बाउन्स बॅक होतो, की किती फरक पडतो? म्हणजे जर मध्ये मी कॉलम घेतला, तर त्याच्यात किती फरक पडणार? तर इन टर्म्स ऑफ पर्सेंटेज ना, मला सुद्धा माहीत नाही. मी पण नाही काढलेलं ते. तर माझ्या डोक्यात जस्ट असं आलं, की आपण एक ना छोटी असाइनमेंट करू. म्हणजे ते सगळ्यांसाठीच युजफुल होईल. तर मी पाहिजे तर उद्या किंवा असं थोडंसं मी वर्कआउट करते, की काय करता येईल आपल्याला. म्हणजे काय स्पॅन घ्यायचं. एक स्टँडर्ड आपण बघूयात. कमर्शियललाच करू. म्हणजे कमर्शियलला जेवढं येणार आहे त्याच्यापेक्षा तर रेसिडेन्शियलला कमीच इफेक्ट येईल ना. सो कमर्शियललाच आपण डिझाइन करूयात. सिंपल मॉडेल 4 स्टोरी, 5 स्टोरी असं म्हणजे स्टोरी वाढली आणि सपोज नंबर ऑफ कॉलम कमी केले, जास्त केले तर किती फरक पडतोय. एक थोडंसं मी ना फ्रेम करते प्रॉपर क्वेश्चन, की काय-काय घ्यायचं इनपुटमध्ये आणि काय-काय आउटपुटमध्ये चेक करायचे. तर तुम्ही हे एक करू शकता असाइनमेंट जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा. पण हे करा.
मला वेळ मिळाला तर तेव्हा मी करते किंवा मी स्टाफला सांगेन माझ्या, पण तुम्ही केलं तर जास्त बरं पडेल. मग ते आपला रेकॉर्डमध्ये पण राहील, ग्रुपमध्ये पण सगळ्यांना माहीत होईल आणि तुम्हाला पण समजेल की 3 कॉलम म्हणजे सपोज 6 मीटरचा एक बीम आहे. 6 मीटरला आपण 3 कॉलम घेऊ शकतो ना. तर काही कन्सल्टंट 3 कॉलम घेणार, काही कन्सल्टंट 2च घेणार. मग 2 वर पण स्टेबल आहे आणि 3 वर पण स्टेबल आहे. मग 2चं डिझाइन जास्त लाईट होतंय का 3चं लाईट होतंय? पण लाईट होते ते कुठल्या फ्लोअरपर्यंत म्हणजे सपोज 3 मजली बिल्डिंग आहे. तर मे बी असं होऊ शकतं की 3 कॉलम गेले तर ते लाईट होते. 2 वाला मे बी हेवी जाऊ शकते. पण जर वरचाच फ्लोर अजून वाढवले 3च्या ऐवजी 5 फ्लोर किंवा 6 फ्लोर केले, तर त्या केसमध्ये 3 कॉलमवालं सेफ म्हणजे लाईट वेट देणार का 2 कॉलमवालं देणार? हे थोडंसं मला असं एक स्टडी करायचं आहे. एक एक फॅक्टर फक्त काढायचं आहे, की 3च्या ऐवजी 2 कॉलम घेतले तर किती पर्सेंटनी वाढते? हे अल्टिमेट आपल्याला काढायचं आहे. म्हणजे क्लायंटने जरी आपल्याला विचारलं ना किंवा जेव्हा आपण फ्रेमिंग करणार तेव्हा आपल्या डोक्यात राहील, की काय कॉस्टमध्ये फरक पडेल? असं मला एक थोडंसं करायचंय. मी एक फ्रेम करते प्रॉपर प्लॅन आणि हे, की मग ते बघूयात आपण कसं करायचं. पण ते करूया. ठीक आहे? ठीक आहे मॅडम. ओके. ठीक आहे. आता आय थिंक कोणाचे डाउट्स नाहीयेत. असतील तर मी उद्या घेते, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आज आपण इथे थांबूयात. उद्या परत सेम टाईमला भेटूयात. ओके. चलो बाय बाय. गुड नाईट.